बाप्पासारखं काका का असं करावं लागेल असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं. काका काका तुम्ही गद्दार निघालात आणि एक वेळ तुमच्यावर अशी येईल पुढच्या 2 वर्षात की तुम्हाला विचारावं लागेल काका का मला वाचवा काका, ही परिस्थिती माझ्यावर आणू नका. काय बोलतायत का अजित पवार मला समजत नाही. बारामतीच्या भाषणात बोलतात पहिलं भाषण कधी होणार, शेवटचं भाषण कधी होणार, आणि आता आज म्हणजे कुठलं भाषण शेवटचं होणार. अरे तुम्ही काय करताय का अजित पवार. तर शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी देखील कवितेच्या माध्यमातून अजित पवार यांना उत्तर दिलंय. कुणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली काकाच का. कोल्हे यांनी हे जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पण मला महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का, कोल्हे यांनी हे उत्तर दिलंय. आता पापापासारखं काका का असं करावं लागेल असं अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर आता अमोल कोल्हे यांनी हे उत्तर दिलंय. काका का, कुणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. कोणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, सगळं मनासारखं झालं, तरी अजूनही काका का. काका बोलता धनी, बोलवता धनी पुरेपूर जाणतो. जे कोण बोलत असतील, बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का. पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का. कारण काका फक्त माणूस नसतो, कारण काका फक्त माणूस नसतो, काका फक्त नेता नसतो. 50 वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून, 50 वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो. सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला, सर्वसामान्य शेतकरी, युवक, महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो. काटेवाडीच्या का पासून कारगिलच्या का पर्यंत, काटेवाडीच्या का पासून ते कारगिलच्या का पर्यंत, काळ्या मातीच्या का पासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका, काकाच असतो. कांदा कापसापासून कारखान्याच्या का पर्यंत, कांदा कापूस कारखान्याच्या का पर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो. शेताच्या बांधावर काका असतो, विचारवंतांच्या बैठकीत काका असतो, उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो, आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो. शेताच्या बांधावर काका असतो, विचारवंतांच्या बैठकीत काका असतो, उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो, महाराष्ट्राचा अभिमान काका असतो. आणि म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो, आणि महाराष्ट्राला, म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो, आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो. म्हणूनच काका का, म्हणूनच काका का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो. हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो. छगन भुजबळ यांचं कॅबिनेटमध्ये ऐकलं जात नाही अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. कॅबिनेटमध्ये ऐकलं जात नसल्यानं मीडियासमोर न्याय मागावा लागतोय. भुजबळ गेल्या आठवड्यामध्ये भेटले, आम्हाला व्यथा सांगितल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. साहेबांनाही कॅबिनेटमध्ये ऐकून घेत नाहीत, म्हणून अनेक वेळा भुजबळ साहेबांना मीडियाशी बोलावं लागतं आणि न्याय मागावा लागतो. एवढे वरिष्ठ नेते, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या वयाचे आहेत ते, त्यांचा मनापासून मान सन्मान करतो आम्ही. मागच्याच आठवड्यात पुण्याला भेटले होते मला आणि अमोल दादांना. त्यांच्या व्यथा आणि त्यांचे अनुभव आम्हाला सांगत होते. आता सगळं काही सांगणार नाही, माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे पोटात मला गोष्टी ठेवायच्या कशा माहिती असतात. पण तुम्ही बघताय काय परिस्थिती या राज्यामध्ये. राजकीय पक्षांना मिळणारं गुप्तदान आता बंद होणार आहे, कारण राजकीय पक्षांसाठी निवडणूक रोखे योजना
सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आली आहे. राजकीय पक्षांसाठी निवडणूक रोखे योजना असंवैधानिक असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. पक्षांना गुप्त निधी देणाऱ्यांची नावं जाहीर करण्याचे आदेश देखील सीबीआयला देण्यात आलेत. कोर्टानं निवडणूक रोखे योजना बंद केली. निवडणूक रोखे योजनेमध्ये राजकीय पक्षांना दान देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवली जात होती. सुप्रीम कोर्टानं निवडणूक रोखे योजना असंवैधानिक असल्याचं म्हटलंय. राजकीय पक्षांना गुप्त निधी देणाऱ्यांची नावं जाहीर करण्यास सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला सांगितलंय. राजकीय पक्षांना 2019 पासून कुणी गुप्तदान केलं त्यांची नावं निवडणूक आयोगाला कळवण्याचे स्टेट बँकेला आदेश आहेत. गुप्तदान देणाऱ्यांची माहिती 6 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला द्या. कोर्टानं स्टेट बँकेला हे आदेश दिलेत. निवडणूक रोखे योजना पारदर्शी नसल्याचं मत सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय. निवडणूक रोख्यांमुळे काळा पैसा पांढरा केला जाऊ शकतो असं मत सुप्रीम कोर्टाचं आहे. या योजनेमध्ये 1 कोटीपर्यंतचे बॉन्ड स्टेट बँकेकडून जारी केले जायचे. हे बॉन्ड खरेदी करून कुणीही राजकीय पक्षांना दान देऊ शकत होतं. निवडणूक रोखे योजनेमध्ये दान देणाऱ्यांचं नाव गुप्त ठेवलं जात होतं म्हणून सुप्रीम कोर्टाकडून ही योजना रद्द करण्यात आली आहे. निनावी निवडणूक रोख्यांमुळे संविधानातील माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन होतं असं मत सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय. आणि बातमीपत्रात इथं वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. From fragile 5 to top 5, from a laggard to a leader, India under Modi has reimagined the world order. Presenting the second edition of TV9, What India Thinks Today. Summit theme, India poised for the next big leap. Listen to Prime Minister Modi unveil his vision for Viksit Bharat at News 9 Global Summit, a TV9 network initiative. महायुतीच्या राज्यसभेच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरला. प्रफुल्ल पटेल, मेधा कुलकर्णी, अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरांकडून अर्ज दाखल. काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंचा राज्यसभेचा उमेदवारी अर्ज दाखल. नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, अजय चौधरी, बाळासाहेब थोरातांची उपस्थिती. अपात्र ठरू म्हणून प्रफुल्ल पटेल पुन्हा राज्यसभेला उभे राहिले. प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीवरून राऊतांचा टोला. काही गोष्टी गुलदस्त्यात राहू द्या, अर्ज का भरला लवकरच समोर येईल. प्रफुल्ल पटेलांची प्रतिक्रिया. भाजपाने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायचं ही भाजपची नीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणे यांच्यावर टीका. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, दुखीचा त्रास वाढला. अंतरवाली सराठीमध्ये मराठा आंदोलकांची मोठी गर्दी. मनोज जरांगेंनी पाणी प्यावं, मराठा आंदोलकांची विनंती. जरांगेंना पुन्हा उपोषण करण्याची गरज काय? विनाकारण नको ती व्याप्ती वाढवू नका, त्रागा करू नका, आरक्षण देण्याचं काम सुरू. अधिसूचनेच्या अंमलबजावणीच्या मागणीवर भुजबळांचं वक्तव्य. जरांगे श्रेय घेण्यासाठी उपोषण करत आहेत. पुन्हा विजयाचा गुलाल उधळण्यासाठी जरांगेंचं उपोषण, भुजबळांचा आरोप. सरकारनं ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं किंवा सरसकट प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी समाज पेटून उठेल. ओबीसी नेते बबनराव तायवाडेंचा इशारा. मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला एकदिवसीय विशेष अधिवेशन. प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरच निकाली लागण्याची शक्यता. राष्ट्रवादीचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे सर्वांना माहिती. दिल्लीवरून येणारा निकाल राहुल नार्वेकर वाचतील. संजय राऊतांची नार्वेकरांवर टीका. आजच्या निकालाकडून काही अपेक्षा नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात अदृश्य शक्ती सगळं करतेय. सुप्रिया सुळे यांचा मुख्यमंत्री शिंदेंसह केंद्रावर निशाणा. तर निकाल विरोधात लागल्यास सुप्रीम कोर्टात जाणार, सुळेंची प्रतिक्रिया. आमदार अपात्रतेचा निकाल मेरिटवर व्हावा अशी आमची अपेक्षा. अजित पवार गटाचे नेते अनिल पाटील यांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला तोच निकाल आज लागेल. विधानसभा अध्यक्ष आमच्या बाजूने निकाल देतील. मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची निकालावर प्रतिक्रिया. जळगावमध्ये आदित्य ठाकरेंचं पदाधिकाऱ्यांकडून जल्लोषात स्वागत. पदाधिकाऱ्यांकडून आदित्य ठाकरेंना शिवरायांची प्रतिमा भेट. धुळ्यात ठाकरे गटाच्या वतीनं पारोळा चौफुलीवर आदित्य ठाकरेंचं जंगी स्वागत. स्वागतावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित. भाजपच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली. किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. ब्रिटिशांनीही केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करतेय. सरकारकडून हुकुमशाही, झुंडशाही सुरू. संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल. शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीत, राऊतांचा आरोप. छगन भुजबळांविरोधातील बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद. कोर्टाच्या निकालानं भुजबळ आणि कुटुंबियांना दिलासा. बेनामी व्यवहार प्रकरणामध्ये आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द.
कमी पैशात जमीन बळकावल्याच्या प्रकरणामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे दोषमुक्त. अंबाजोगाईमध्ये अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकाऱ्यांनी मुंडेंसह तिघांना केलं दोषमुक्त. राजकीय पक्षांना गुप्तदान आता बंद. निवडणूक रोखे योजना सुप्रीम कोर्टाकडून रद्द. पक्षांना गुप्त निधी देणाऱ्यांची नावं जाहीर करण्याचे एसबीआयला आदेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा रत्नागिरी सिंधुदुर्ग दौरा रद्द. राज्यसभेच्या उमेदवारी संदर्भातील धामधुमीमुळे दौरा रद्द. रत्नागिरीत निलेश राणेंची उद्या जाहीर सभा. सभेच्या पार्श्वभूमीवर गावात जोरदार बॅनरबाजी. कार्यकर्त्यांकडून गावात वातावरण निर्मिती. नाशिकचे श्रीकंठानंद महाराजही निवडणुकीच्या आखाड्यामध्ये. लोकांचा आग्रह म्हणून लोकसभा निवडणूक लढवत असल्याची श्रीकंठानंद महाराजांची प्रतिक्रिया. पुण्यात जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना झळकले भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर. शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिल्यानंच पानसरेंची हत्या. कॉम्रेड पानसरेंच्या कुटुंबियांच्या हायकोर्टामध्ये खळबळजनक दावा. बीडच्या रायमोहामध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून राणे पितापुत्रांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. नारायण राणेंनी जरांगेंविरोधात अपशब्द वापरल्यानं. आणि एक महत्त्वाची बातमी आहे. जरांगे यांच्या आंदोलनाविरोधातल्या याचिकेवर हायकोर्टामध्ये पुन्हा एकदा सुनावणीला सुरुवात झालेली आहे. जरांगेंशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असं जरांगेंच्या वकिलांनी म्हटलंय. दरम्यान जरांगे बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत अशी माहिती देखील जरांगेंच्या वकिलांनी हायकोर्टामध्ये दिलेली आहे. कायद्यानुसार एखाद्याचे जीवन अडचणीत येत असेल तर पालक म्हणून योग्य उपचार देण्याचा सरकारला अधिकार असल्याचं महाधिवक्त्यांनी यावेळी कोर्टात म्हटलंय. आणि बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त tv9 मराठी. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी समाजाचा अशिक्षित वर्ग आहे त्याला सन्मानानं जगण्यासाठी शिक्षित करण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं. सावित्रीबाईंनी पुण्याच्या विहिरेवाड्यामध्ये मुलींची शाळा काढल्याच्या नंतर विरोध होत असताना सुद्धा त्याची चिंता न करता स्त्री शिक्षणाचा पाया घातला. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांनी अजून एकदा विज्ञान याचं महत्त्व आणि समाजाची गरिबी घालवण्यासाठी जी काही धोरणं राबवण्याची आवश्यकता आहे या संबंधीचा आग्रह हा त्यांनी त्यावेळेच्या इंग्रज सरकारच्या समोर केला. या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि ते राज्यकर्ते एकदा भारतात यायला निघाले. त्यांच्या स्वागताच्यासाठी तिथल्या घटकांनी एक कमान बांधली ज्याला आपण गेटवे ऑफ इंडिया म्हणतो. त्या गेटवे ऑफ इंडियाच्या तिथं इंग्रज राजाची बोट तिथं आली. त्यातनं ते उतरले. तिथं एका कोपऱ्यामध्ये एक फेटा बांधलेला आणि हातात कागद असलेला एक ग्रामीण भागाचा गृहस्थ उभा होता. राज्यकर्ते उतरले होतीच ना आणि गाडीत बसायला जात असताना त्यांच्या लक्षात आले की हा कोण नवीन हॉकिन्स. विमान प्रवासाचे दर महागणार. मार्च अखेरपर्यंत मुंबईतून 100हून अधिक विमानांचं उड्डाण रद्द. मुंबईतून उड्डाण होणाऱ्या विमानांचे तिकिटाचे दर किमान 20% वाढवण्याची शक्यता. मुंबईतील स्मशानभूमी होणार प्रदूषणमुक्त. पालिका राबवणार प्रदूषण नियंत्रण प्रकल्प. प्रकल्पासाठी 1716 कोटींची तरतूद. मुंबई पुणे नागपूर रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांमध्ये वाढ. रेल्वे गाड्यांच्या फेऱ्या मे महिन्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय. अटल सेतूवरून महिनाभरामध्ये धावली 8,13,000 वाहनं. महिनाभरामध्ये केवळ 13 कोटींचा महसूल जमा. MMRDAकडून चिंता व्यक्त. मध्य रेल्वेच्या कल्याण ते बदलापूर स्थानकादरम्यान 3ऱ्या-4थ्या मार्गाला गती मिळणार. मुंबई रेल्वे विकास महामंडळानं प्लॅटफॉर्मसह इतर बांधकामाकरता मागवल्या निविदा. नवी मुंबईच्या APMC बाजारामध्ये दिवसाला 20 ते 25 गाड्या आंब्याची आवक. सध्या आंब्याच्या एका पेटीला 3,000 इतका भाव.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, देवगडमधून आंब्याच्या पेट्या दाखल. पुण्यामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारी यंत्रणा सज्ज. मतदारांसाठी मदत क्रमांक जाहीर. नव्या मतदारांना नाव नोंदवता येणार. मुंबईमध्ये रेल्वे गाड्यांमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ. विनातिकीट प्रवाशांकडून 100 कोटींची दंड वसुली. सोलापुरात सीबीएसई बोर्ड परीक्षेवर मनसे विद्यार्थी सेनेचा आक्षेप. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी सुट्टी न दिल्यानं मनसे विद्यार्थी सेना आक्रमक. पेपर बंद पाडण्याचा इशारा. रत्नागिरीमधल्या खेड शहर आता पूरमुक्त होणार. जगबुडी नदीमधील गाळ काढण्यासाठी राज्यासह केंद्राची परवानगी. 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर. मराठा समाजाकडून येवल्यामध्ये कडकडीत बंद. बाजार समितीमध्ये शुकशुकाट. जरांगे पाटलांच्या दीर्घायुष्यासाठी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये रुद्राभिषेक. संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून रुद्राभिषेक. चंद्रपुरात गॅस शेगडी दुरुस्तीच्या दुकानामध्ये 2 सिलेंडरचा स्फोट. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. आगीमध्ये दुकान पूर्णतः बेचिराख. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्लास्टिक मुक्त करण्यात वन विभाग अपयशी असल्याचं समोर. जांभरुडमध्ये नयनतारा हा वाघाचा बछडा प्लास्टिकची बाटली तोंडामध्ये धरून जात असल्याचा व्हिडिओ समोर. नाशिकच्या मनमाडमधील नाग्या साक्या धरण कोरडं पडल्यानं परिस्थिती गंभीर. सध्या जिल्ह्यामधील 24 पैकी 2 धरणं पूर्ण कोरडी पडली. उन्हाळ्यामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता. भंडाऱ्यामधल्या चिन्नोर तांदळाला भौगोलिक नामांकन म्हणजेच जीआय टॅगिंग प्राप्त. आता जगभर चिन्नोर तांदूळ भंडारा चिन्नोर नावानं ओळखला जाणार. साताऱ्यामधल्या कराडाच्या विकासासाठी 50 कोटींचा निधी मंजूर. लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नांमधून निधी मंजूर. पुण्यामध्ये जानेवारी महिन्यात मालमत्तांच्या विक्रीमध्ये मोठी वाढ. जवळपास 17,785 मालमत्तांची विक्री. यात 70% निवासी मालमत्ता असल्याची माहिती. पिंपरीमध्ये महापालिकेची अनधिकृत होर्डिंगवर कारवाई. शहरातील 1100 जाहिरात फलकधारकांना पालिकेची नोटीस. मुंबई महापालिकेवर आता दहिसर भाईंदर रस्त्याचा भार. MMRDAकडून निधी देण्यास असमर्थता. पालिकेवर जवळपास 3.5 कोटींचा खर्च पडणार. मुंबईत पसंतीच्या वाहन क्रमांकामधून 41 लाखांचा महसूल जमा. वडाळा आरटीओकडे मागील 6 दिवसामध्ये 234 अर्जदारांकडून 41,73,000 रुपयांचा महसूल जमा. सांस्कृतिक महोत्सवाची कोकणवासियांना 3ऱ्या दिवशी भुरळ. कोळी लावणी नृत्यावर लसिकांचा ठेका. बुलडाण्याच्या खामगाव तालुक्यामधील 1300 रामभक्त अयोध्येसाठी रवाना. भारतीय रेल्वेकडून रामभक्तांसाठी आस्था ट्रेन धावली. डीजे मुक्त शहरासाठी नूतन पोलीस आयुक्तांचा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दणका. शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये डीजे लावत प्रात्यक्षिक. क्षमतेपेक्षा जास्त आवाजाचे डीजे लावल्यास कठोर कारवाई होणार. पुण्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील 1344 रामभक्त रामलल्लाच्या दर्शनासाठी विशेष रेल्वेनं अयोध्येकडे रवाना. या भाविकांमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि हडपसर परिसरातील भाविकांचा समावेश. नांदेड अयोध्या आस्था रेल्वे भुसावळ स्थानकातून रवाना. राम नामाच्या जयघोषामध्ये हजारो भक्तांचा अयोध्येकडे प्रस्थान. हेडलाईनचे प्रस्तुत करता घरकुल मसाले. दे रोजच्या जेवणाला मायेची चव घरकुल मसाले. राष्ट्रवादी आमदार पात्रतेच्या निकाल वाचनाला थोड्याच वेळात सुरुवात होणार. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे लक्ष. दिल्लीतून आलेला निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर वाचून दाखवतील. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेच्या निकालावर संजय राऊतांची टीका. उपोषणाच्या 6व्या दिवशी जरांगेंची प्रकृती खालावली. पोटदुखीचा त्रास सुरू. अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांची मोठी गर्दी. आंदोलकांकडून जरांगेंना पाणी पिण्याची विनंती. मराठ्यांना वेगळं आरक्षण कसं दिलं जाईल यासाठी काम सुरू. जरांगेंना पुन्हा उपोषण करण्याची गरज काय? श्रेय घेण्यासाठी उपोषण. भुजबळांचा आरोप. भुजबळ वरिष्ठ नेते तरीही त्यांच्यासमोर न्याय मागावा लागतो. सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. तर भुजबळांनी आम्हाला भेटून त्यांच्या व्यथा सांगितल्याचाही सुळेंचा दावा. राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल, काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंनी राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरला. भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, अजित गोपछडे तर शिवसेनेतून मिलिंद देवरांचा अर्ज दाखल. भाजपनं नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर करून कचऱ्याच्या डब्यात फेकून द्या हीच भाजपची नीती. विनायक राऊतांचा हल्लाबोल. बबनराव घोलप यांच्याकडून ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा. लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार. भाऊसाहेब वाचकर यांना ठाकरे गटात पक्षप्रवेश दिल्यानं घोलप नाराज. पुण्यात 17 वर्षीय मुलीवर वेगवेगळ्या लॉजवर नेत बलात्कार. वडिलांच्या आजारपणासाठी उसने घेतलेले पैसे परत न केल्यामुळे दाम्पत्यावर बळजबरीचा आरोप. आरोपी व्यक्ती फरार.
आजपासून भारत विरुद्ध इंग्लंड तिसरा कसोटी सामना. कर्णधार रोहित शर्माची शतकी खेळी तर सरफराज खानची नाबाद अर्धशतकी खेळी. भारताची धावसंख्या 200 पार. नमस्कार, मी सुमित शंकर सावंत आणि तुम्ही पाहता tv9 मराठी. या बातमीपत्रात आपल्याला बऱ्याच महत्त्वाच्या बातम्या बघायच्या आहेत, पण दिवसभरातली अत्यंत एक महत्त्वाची बातमी आपण सुरुवातीला बघूयात. राष्ट्रवादीचे आमदार पात्रतेच्या सुनावणीचा थोड्याच वेळात निकाल लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्ष हा निकाल देणार आहेत. थोड्याच वेळात निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे. राहुल नार्वेकर आज काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात कुणाचे आमदार अपात्र होणार. विधिमंडळ पक्ष कोण याचा फैसला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आज करणार आहेत. तर विधिमंडळ पक्ष ठरल्यानंतरच पात्र आणि अपात्र कोण हे ठरवलं जाईल. सत्तेत गेलेल्या अजितदादा गटाचे 9 मंत्री अपात्र करा अशी मागणी जयंत पाटलांनी केली आहे. अजित पवार गटाकडून शरद पवार गटाचे आमदार अपात्र करण्याची मागणी झाली आहे. अजित पवारांकडे सध्या 41 तर शरद पवारांकडे 14 आमदारांचं समर्थन आहे. विधिमंडळ पक्ष कोण याचा फैसला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आज करणार आहेत. यावेळी नार्वेकर काय निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा आहेत. निवडणूक आयोगानं घटना संघटनाऐवजी आमदारांच्या संख्येवर अजितदादांना पक्ष आधीच दिलाय. आता विधिमंडळात पक्ष कोण आणि अपात्र कोण याचा निर्णय मात्र राहुल नार्वेकर करणार आहेत. तर राष्ट्रवादीचे आमदार पात्रतेच्या निकालाचा थोड्याच वेळात वाचनाला सुरुवात होणार आहे. राहुल नार्वेकर आज काय निर्णय देणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. राष्ट्रवादी आमदार पात्रतेच्या सुनावणीचा थोड्याच वेळात हा निकाल येणार आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. गिरीश गायकवाड माझे सहकारी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गिरीश, त्याच पद्धतीचा निकाल राष्ट्रवादीच्या बाबतीतही लागेल अशी माहिती खात्रीलायक विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4:30 वाजता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकाल वाचनाला सुरुवात करतील. आज कुठलेही आमदार अपात्र होणार नाहीत अशी सुद्धा एक माहिती मिळते, कारण कुठल्याही या दोन्ही पक्षाचे जे प्रतोद आहेत त्यांनी एकमेकांना व्हीप बजावलेला नाहीये, त्यामुळे तांत्रिक कारणांमुळे हे अपात्र होणार नाहीत अशी माहिती मिळते. तर दुसरीकडे राष्ट्रवादी निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिलेला आहे राष्ट्रवादीच्या बाबतीत आणि तो अजित पवार यांच्या गटाला मिळालेला आहे, चिन्ह सुद्धा मिळालं, नाव सुद्धा मिळालं, त्यामुळे विधिमंडळ पक्षाची जी मान्यता आहे ती सुद्धा अजितदादा यांच्याच पक्षाला मिळेल अशी सुद्धा एक माहिती मिळते. त्यामुळे आज अजितदादा यांच्या पक्षाचा जो विजय आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतंय, बोललं जातंय. आणि हे निकाल वाचनातून हेच समोर येणार आहे का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्याला सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागेल, त्याला आपली बाजू मांडावी लागेल आणि त्या ठिकाणी न्यायिक लढा द्यावा लागेल असं सुद्धा समजतंय. दोन्ही गटाचा जो काही निर्णय लागेल एक गट न्यायालयामध्ये जाईल असं बोललं जातं. एकमेकांच्या विरोधात न्यायालयात जाण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा आतापासूनच सुरू झाली असं सुद्धा बोललं जातं. आणि दोन्ही गटाचे जे वकील आहेत ते सुद्धा या सुनावणीला उपस्थित राहणार आहे आणि जवळपास 1 ते 1,500 पानांचं हे वाचन असणार आहे असं सुद्धा बोललं जातं. त्यामुळे किती वेळ लागणार आहे हे जरी सांगू शकलो नसलं तरी 2 तास हे वाचन सुरू राहील असं सुद्धा बोललं जातं. राहुल नार्वेकर हे निकाल वाचन करतील आणि या निकाल वाचनाच्या अंती नेमका काय निकाल लागेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. दोन्ही गटाचे जे प्रतोद आहेत ते या सुनावणीच्या दरम्यान उपस्थित राहतील. जितेंद्र आव्हाड हे उपस्थित राहतील, त्यांच्या बाजूने आदिती नलावडे ह्या सुद्धा उपस्थित राहतील आणि त्यासोबतच इतर जे नेते पदाधिकारी आहेत ते सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर अजित पवार यांच्या पक्षाकडून जे प्रतोद आहेत आणि मंत्री आहेत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील ते सुद्धा या सुनावणीच्या वेळी उपस्थित राहतील असं बोललं जातंय. आणि नेमकी काय भूमिका घेतली जाणार आहे, राहुल नार्वेकर यांनी कोणत्या निकषाप्रमाणे या ठिकाणी निकाल दिलेला आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बऱ्याच तांत्रिक अडचणी सुद्धा आहेत, तांत्रिक कारणं सुद्धा आहेत आणि या सगळ्यांचा हवाला देत कोणकोणत्या निकषावरती निकाल दिला जाईल याकडे उभ्या महाराष्ट्राचं देशाचं लक्ष लागलेलं आहे. नक्कीच गिरीश, या निकालाकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं. मात्र किती वेळात ह्या निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे? नक्कीच अवघ्या 15 मिनिटांनंतर या निकाल वाचनाला सुरुवात होईल असं बोललं जातं. 4:30ची वेळ दिलेली आहे. राहुल नार्वेकर हे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित आहेत
आणि सर्व तांत्रिक बाबी तपासून मग निकाल वाचनाला सुरुवात केली जाईल. हा अंतिम निकाल असणार आहे, त्यामुळे एक लँडमार्क निकाल असेल असं सुद्धा बोललं जातं, कारण हाच निकाल भविष्यामध्ये जर अशी काही राजकीय परिस्थिती ओढावली तर त्याला देखील लागू होणार आहे. त्यामुळे आजच्या निकाल वाचनाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राहुल नार्वेकर यांची दुसरी वेळ आहे. शिवसेनेच्या वेळी सुद्धा त्यांनी निकाल वाचन केलं होतं आणि या निकाल वाचनावरती नंतर बरीचशी प्रतिक्रिया उमटली होती. त्या विरोधकांनी त्यांना धारेवर धरलं होतं. संजय राऊत यांनी सुद्धा टीका केली होती आणि एकतर्फी सरकार चालतंय, हुकुमशाही सुरू आहे अशा स्वरूपाचा टोला देखील त्यांना लगावला होता. राहुल नार्वेकर यांनी सुद्धा मेरिटच्या आधारावरती आपण निकाल दिलेला आहे असं सुद्धा स्पष्टपणे सांगितलं होतं. निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा देखील दाखला त्यांनी या ठिकाणी दिला होता आणि तेच सगळं आज देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणारी. जी माहिती सूत्रांच्या हवाले मिळते त्यानुसार अजितदादा पवार यांच्या पक्षाचं जे पारडं आहे ते अत्यंत जड आहे असं बोललं जातं आहे. त्यामुळे निकाल त्यांच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. विधिमंडळ पक्ष म्हणून त्यांना मान्यता देखील मिळेल आणि त्यामुळे भविष्यातली त्यांची नेमकी रणनीती काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आणि यानंतर नगरपालिकेच्या देखील निवडणुका या सगळ्यांवरती याचा थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे अत्यंत निर्णायक असा आजचा दिवस आहे, आजचा निकाल असणार आहे. काही वेळातच निकाल वाचनाला सुरुवात होईल. राहुल नार्वेकर निकाल वाचन सुरू करतील आणि एक एक करून जसे जसे हा निकाल वाचन पुढे जाईल त्यावेळी नेमकी ही गोम काय आहे ती देखील उलगडणार आहे आणि कशा पद्धतीनं राजकारण सध्या देशामध्ये सुरू आहे यावरही लक्ष वेधलं जाणार आहे. गिरीश, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, तुमच्याकडून अधिक अपडेट्स घ्यायचे आहेत. एक अत्यंत आणखी एक आपण बातमी बघतोय. राहुल नार्वेकर आज निकाल देणार, तर आमदार अपात्रतेचा निकाल मेरिटवर व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. अजित पवार गटाचे नेते अनिल पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर पक्ष हिसकावण्याचं पाप आता अदृश्य शक्ती करत आहेत अशी टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. पवार गटाचे आमदार अपात्र झाले तर कोर्टात जाऊ असा इशारा देखील सुप्रिया सुळेंनी दिला आहे. की अध्यक्षांकडनं आज दुपारी 4-4:30 वाजता अपात्रतेची सुनावणी जी असेल ती होईल. मेरिटवरती हा निर्णय होईल आणि व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. पवार गटाचे आमदार अपात्र ठरणार अशी चर्चा होते आता राजकारणात. कसं पाहता याकडे? जर झाले तर कोर्टात जाऊ. व्हॉट इज द प्रॉब्लेम? महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की फार त्याच्यात रॉकेट सायन्स नाही आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि फाउंडर मेंबर आणि प्रेसिडेंट हे आदरणीय पवारसाहेब आहेत. कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्याच्यामुळे फाउंडर मेंबरला ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष हिसकावून घेण्याचं पाप हे अदृश्य शक्ती करते आहे. तर दिल्लीवरून येणारा निकाल राहुल नार्वेकर वाचतील असं संजय राऊत म्हणतायत. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावरून संजय राऊत यांनी ही टीका केली आहे. हे लोक लोकशाहीला विकून खात आहेत असं देखील संजय राऊत यांनी टीका करताना म्हटलंय. क्या है सबको मालूम है. फैसला क्या है उसमें आपको इतनी उत्सुकता होने की कोई कारण नहीं है. जो फैसला दिल्ली से आएगा या लंदन से आ जाएगा, किसी वकील ने बनाया हुआ फैसला उनको सिर्फ पढ़ना है. और क्या है? और क्या है? ये क्या लोकतंत्र है क्या? लोकतंत्र को बेच कर खा रहे ये लोग. उद्या अशोक चव्हाण यांनी जरी काँग्रेसवर दावा सांगितला असता, अशोक चव्हाण यांनी की मीच खरी काँग्रेस आणि मलाच हात द्या, सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन खरगे कोण, हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील, हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता. ही गॅरंटी आहे, मोदींची हीच गॅरंटी आहे. घड्याळ गेलं नाही तर पाकिटमारांनी घड्याळ चोरलंय असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. निवडणूक आयोगाच्या निकालावरून जितेंद्र आव्हाड यांनी अजितदादा गटावर हा निशाणा लगावलाय. घड्याळ चोरलं गेलं पण मनगट आपल्याकडे आहे असं देखील आव्हाड यांनी म्हटलंय. नेहमी सांगतो घड्याळ गेलं नाही, पाकिटमारांनी घड्याळ चोरलंय, पण मनगट आम्हाला देऊन गेलेत आणि या मनगटामध्येच जोर आहे. दिल्लीच्या तख्ताला हलवण्यासाठी ह्या मनगटामधला जोरच कामी येणार आहे. चोरांनी पाकिटमारांनी घड्याळ नेलं ते नेलं. स्वतः साहेब 5 निवडणुका लढलेत, 5 निवडणुका आणि 5ही निवडणुका वेगवेगळ्या निशाणीवर लढलेत आणि तरी 4-4 लाखाच्या बहुमताने निवडून आल्या. निशाणी बिशाणी काही नसते. आणि म्हणून मी पहिल्या भाषणात सांगितलं होतं आमची निशाणी शरद पवार, आमचा पक्ष शरद पवार. तर विधानसभा अध्यक्ष काही वेगळा निर्णय देतील अशी अपेक्षा नाही. राष्ट्रवादीचे आमदार अपात्रतेच्या निकालावर विनायक राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
शिवसेनेच्या बाबतीत जे झालं ते आज होईल असं देखील विनायक राऊत यांनी म्हटलंय. निर्णयामध्ये फार काय त्यातून निघेल असं वाटत नाही. जो पूर्वी दिलेला आहे शिवसेना पक्षाबळ त्याबद्दल तसाच आज देतील असं वाटतं. तर विधानसभा अध्यक्ष आमच्या बाजूने निकाल देतील. मंत्री धर्माराव बाबा आत्राम यांनी आमदार अपात्रता प्रकरणावर ही प्रतिक्रिया दिली आहे. तर सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यात, निर्णय ठरलेले आहेत असं अंबादास दानवेंनी म्हटलंय. निवडणूक आयोगाने जे निर्णय दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून इथे सुद्धा निर्णय तेच होणार आहे की अजित पवार जे गट आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा ते अधिकृत गट म्हणून ते आज बहुतेक आदेश होईल असा मला तरी विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ते सक्षम आहेत आपले विधानसभेचे अध्यक्ष. मला तर वाटते या जे राहिलेले शिल्लक जे आमदार आहेत जे काही 9-10 जे काही असतील त्यांना डिस्क्वालिफाय केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी मॅनेज आहे, सगळ्या सिस्टीम ठरलेल्या आहेत. निर्णय काय द्यायचा काय करायचं फक्त फॉर्मॅलिटी बाकी आहे. अशा पद्धतीने या सगळ्या व्यवस्था विशेषतः विधानसभा अध्यक्षांच्या किंवा विधिमंडळाच्या या सत्ताधाऱ्यांना पोषक. आज कोण विधानसभा अध्यक्षांना अंपायर म्हणू शकतं का? उलट विधानसभा अध्यक्ष तर त्या 11 खेळाडू सहभागी झालेला खेळाडूच 12 खेळाडू पाणी देण्याच्या निमित्तानं येऊन हे करण्याच्या निमित्तानं येऊन यांच्या बाजूच घेण्याची भूमिका पार पाडत आहेत. अंपायर कुठं राहिला विधानसभा अध्यक्ष? यांच्याच संघात सहभागी झाला आहे. तर विधानसभा अध्यक्षांकडून न्यायाची अपेक्षा खूप कमी आहे. आमदार अपात्रतेच्या निकालावर उल्हास बापट यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अंपायरची विश्वासार्हता कमी होत चालली आहे असं देखील उल्हास बापट म्हणतात. अध्यक्षांचा निकाल चुकला तरी सुप्रीम कोर्टात जाण्याची वेळ येणार आहे. मूळ पक्षाकडे जो व्हीप तोच लागू होणार असं देखील उल्हास बापट यांनी म्हटलंय. तो अंपायर सारखं काम करतो. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा स्पीकर झाला की तो पक्षाचा राजीनामा देतो आणि अंपायरसारखं काम करतो. तो पुन्हा जेव्हा निवडणुकीला उभं राहतो तेव्हा त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनअपोज निवडून येतो. त्यामुळे इंग्लंडमधला स्पीकर हा अंपायर असतो. आपल्याकडचा स्पीकर जो आहे तो कुठल्या तरी पक्षाचा सदस्य असतो आणि त्यामुळे त्याच्याकडनं फार न्यायाची अपेक्षा करणं हेच मुळामध्ये चुकीचं आहे. त्यातून स्पीकरनी 4-6 पक्ष बदललेले असतील तर आणखी अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे काय निर्णय येईल हे मी आत्ता सांगू शकत नाही. आणि इथे घेतो एक छोटासा ब्रेक. हेडलाईनचे प्रस्तुत करता शिवसमर्थ, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी. From fragile 5 to top 5, from a laggard to a leader, India under Modi has reimagined the world order. Presenting the second edition of TV9, What India Thinks Today. Summit theme, India poised for the next big leap. Listen to Prime Minister Modi unveil his vision for Viksit Bharat at News 9 Global Summit, a TV9 network initiative. महायुतीच्या राज्यसभेच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरला. प्रफुल्ल पटेल, मेधा कुलकर्णी, अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरांकडून अर्ज दाखल. काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंचा राज्यसभेचा उमेदवारी अर्ज दाखल. नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, अजय चौधरी, बाळासाहेब थोरातांची उपस्थिती. अपात्र ठरू म्हणून प्रफुल्ल पटेल पुन्हा राज्यसभेला उभे राहिले. प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीवरून राऊतांचा टोला. काही गोष्टी गुलदस्त्यात राहू द्या, अर्ज का भरला, सगळं लवकरच समोर येईल. प्रफुल्ल पटेलांची प्रतिक्रिया. भाजपाने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायचं ही भाजपची नीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणे यांच्यावर टीका. मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, पोटदुखीचा त्रास वाढला. अंतरवाली सराठीमध्ये मराठा आंदोलकांची मोठी गर्दी. मनोज जरांगेंनी पाणी प्यावं, मराठा आंदोलकांची विनंती. जरांगेंना पुन्हा उपोषण करण्याची गरज काय? विनाकारण नको ती व्याप्ती वाढवू नका, त्रागा करू नका, आरक्षण देण्याचं काम सुरू. अधिसूचनेच्या अंमलबजावणीच्या मागणीवर भुजबळांचं वक्तव्य.
जरांगे श्रेय घेण्यासाठी उपोषण करत आहेत. पुन्हा वीर्याचा गुलाल उधळण्यासाठी जरांगेंचं उपोषण, भुजबळांचा आरोप. सरकारनं ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं किंवा सरसकट प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी समाज पेटून उठेल, ओबीसी नेते बबनराव तायवाडेंचा इशारा. मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला एकदिवसीय विशेष अधिवेशन, प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरच निकाली लागण्याची शक्यता. राष्ट्रवादीचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे सर्वांना माहिती. दिल्लीवरून येणारा निकाल राहुल नार्वेकर वाचतील, संजय राऊतांची नार्वेकरांवर टीका. आजच्या निकालाकडून काही अपेक्षा नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीच म्हणतात अदृश्य शक्ती सगळं करतेय. सुप्रिया सुळे यांचा मुख्यमंत्री शिंदेंसह केंद्रावर निशाणा, तर निकाल विरोधात लागल्यास सुप्रीम कोर्टात जाणार, सुळेंची प्रतिक्रिया. आमदार अपात्रतेचा निकाल मेरिटवर व्हावा अशी आमची अपेक्षा, अजित पवार गटाचे नेते अनिल पाटील यांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला तोच निकाल आज लागेल, विधानसभा अध्यक्ष आमच्या बाजूने निकाल देतील, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची निकालावर प्रतिक्रिया. जळगावमध्ये आदित्य ठाकरेंचं पदाधिकाऱ्यांकडून जल्लोषात स्वागत, पदाधिकाऱ्यांकडून आदित्य ठाकरेंना शिवरायांची प्रतिमा भेट. धुळ्यात ठाकरे गटाच्या वतीनं पारोळा चौफुलीवर आदित्य ठाकरेंचं जंगी स्वागत, स्वागतावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित. भाजपच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली, किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. ब्रिटिशांनीही केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करतेय, सरकारकडून हुकुमशाही झुंडशाही सुरू, संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल, शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीत राऊतांचा आरोप. छगन भुजबळांविरोधातील बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद, कोर्टाच्या निकालानं भुजबळ आणि कुटुंबियांना दिलासा, बेनामी व्यवहार प्रकरणामध्ये आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द. कमी पैशात जमीन बळकावल्याच्या प्रकरणामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे दोषमुक्त, अंबाजोगाईमध्ये अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकाऱ्यांनी मुंडेंसह तिघांना केलं दोषमुक्त. राजकीय पक्षांना गुप्तदान आता बंद, निवडणूक रोखे योजना सुप्रीम कोर्टाकडून रद्द, पक्षांना गुप्त निधी देणाऱ्यांची नावं जाहीर करण्याचे एसबीआयला आदेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा रत्नागिरी सिंधुदुर्ग दौरा रद्द, राज्यसभेच्या उमेदवारी संदर्भातील धामधुमीमुळे दौरा रद्द. रत्नागिरीत निलेश राणेंची उद्या जाहीर सभा, सभेच्या पार्श्वभूमीवर गावात जोरदार बॅनरबाजी, कार्यकर्त्यांकडून गावात वातावरण निर्मिती. नाशिकचे श्रीकंठानंद महाराजही निवडणुकीच्या आखाड्यामध्ये, लोकांचा आग्रह म्हणून लोकसभा निवडणूक लढवत असल्याची श्रीकंठानंद महाराजांची प्रतिक्रिया. पुण्यात जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर, जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख, वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना झळकले भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर. शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिल्यानंच पानसरेंची हत्या, कॉम्रेड पानसरेंच्या कुटुंबियांच्या हायकोर्टामध्ये खळबळजनक दावा. बीडच्या रायमोहामध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून राणे पितापुत्रांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन, नारायण राणेंनी जरांगेंविरोधात अपशब्द वापरल्यानं मराठा समाजाकडून निषेध. हिंगोलीच्या वसमतमधील पांगरा शिंदेमध्ये मराठा समाजानं नारायण राणेंचा प्रतिकात्मक पुतळा जाळला, नारायण राणेंनी जरांगेंवर केलेल्या टीकेविरोधात मराठा समाजाची घोषणाबाजी. जरांगे पाटलांबाबत केलेल्या वक्तव्याप्रकरणी नारायण राणेंच्या विरोधात धुळ्यामध्ये आंदोलन, सकल मराठा समाजाकडून राणेंच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त, राणेंना राज्यामध्ये फिरू देणार नसल्याचा आंदोलकांचा इशारा. अजित पवारांचा उद्या बारामतीमध्ये मेळावा, आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मेळाव्याचं आयोजन, अजित पवार मार्गदर्शन करणार. पुण्यामध्ये जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर, जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख, वाढदिवसा. आणि एक महत्त्वाची बातमी, जरांगेंच्या आंदोलनाविरोधातल्या याचिकेवर हायकोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. जरांगेंचं उपोषण हे समाजासाठी आहे, स्वतःसाठी नाही अशी माहिती वकिलांनी कोर्टात दिली. जरांगेंच्या समर्थकांकडून येणाऱ्या सूचनांच्या आधारे आमचा युक्तिवाद झाल्याचं देखील वकिलांनी सांगितलंय. तर तुमच्या मते जरांगेंची प्रकृती स्टेबल आहे का असा सवाल कोर्टानं वकिलांना केलाय. जरांगेंचे वैयक्तिक डॉक्टर जो सल्ला देतील तो मान्य असेल का असा देखील कोर्टानं वकिलांना विचारलाय. जरांगेंच्या प्रकृतीची जबाबदारी कुणाची असा सवाल देखील कोर्टाचा आहे. काही कमी जास्त झाल्यास डॉक्टर विनोद चावरे जबाबदारी घेतील का असा सवाल कोर्टानं वकिलांना केला आहे. तर आम्ही खात्री देऊ शकत नाही, जरांगेंच्या वकिलांनी हा युक्तिवाद केला आहे. कोर्टानं केलेले सवाल आणि त्यानंतर वकिलांनी दिलेलं उत्तर आपण बघतोय. आम्ही खात्री देऊ शकत नाही असं उत्तर वकिलांचं आहे. अंतर्वली सराटीमध्ये मराठा आंदोलकांची गर्दी झालेली आहे. आपण बघतोय जिल्हा शल्य चिकित्सकांकडून जरांगेंनी उपचार घ्यावं असं कोर्टानं म्हटलंय. जिल्हा शल्य चिकित्सकांकडून जरांगेंनी उपचार घ्यावा असं कोर्टानं म्हटलेलं आहे. सध्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे आणि याच वेळेला कोर्टानं हे निर्देश दिलेत. जरांगे उपोषणावर बसलेले आहेत. अधिसूचनेचं आता
अध्यादेशात रूपांतर व्हावं या मागणीसाठी त्यांचं हे उपोषण सुरू आहे आणि त्याच संदर्भात कोर्टामध्येही सुनावणी सुरू आहे आणि यावेळेला जिल्हा शल्य चिकित्सकांकडून जरांगेंनी उपचार घ्यावे असं कोर्टाने सल्ला दिलेला आहे. जरांगेंचं उपोषण हे समाजासाठी आहे अशी माहिती वकिलांनी कोर्टात दिलेली आहे आणि यानंतर जरांगेंनी उपचार घ्यावेत असे निर्देश हायकोर्टानं जरांगेंच्या वकिलांना केलेले आहेत आणि त्याचबरोबर जिल्हा शल्य चिकित्सकांकडूनच त्यांनी हे उपचार घ्यावेत असं देखील कोर्ट म्हणत आहे. डॉक्टर विनोद चावरेंच्या या सगळ्या ते जबाबदारी घेतील का असा सवाल देखील आपण केलेला पाहतोय. अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आता सुनावणीला ही सुरुवात होत्या. राष्ट्रवादी आमदार पात्रतेच्या सुनावणीवर ही सुनावणी आता सुरू होत्या. निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. Closed all the petition and reserved them for orders, and the orders with regards to all the petitions will be pronounced today. There are in total 5 petitions. Petition number 1 is filed by the Sharad Pawar faction through Shri Jayant Patil against Shri Ajit Pawar and 8 other MLAs of the Ajit Pawar faction. Petition number 2 is filed by the Ajit Pawar faction through Shri Anil Patil against Shri Jayant Patil and Shri Jitendra Awad of the Sharad Pawar faction. Petition number 3 is filed by Shri Sharad Pawar faction through Shri Jayant Patil against Shri Narhari Jherwar and 19 other MLAs of the Ajit Pawar faction. Petition number 4 is filed by the Sharad Pawar faction through Shri Jitendra Awad against Shri Chetan Tupe and 11 other MLAs of the Ajit Pawar faction. Petition number 5 is filed by the Ajit Pawar faction through Shri Anil Patil against Shri Anil Deshmukh and 7 other MLAs of the Sharad Pawar faction. There are in total 3 petitions filed by the Sharad Pawar faction against the Ajit Pawar faction and 2 petitions filed by the Ajit Pawar faction against the Sharad Pawar faction. Filed by Shri Ajit Pawar faction against Shri Sharad Pawar faction by order dated 16 January 2024. I had, by consent of both the parties, consolidated all the petitions into 2 groups. Petition number 1, 3 and 4 filed by the Sharad Pawar faction were grouped as group 1, and petition number 2 and 5 filed by the Ajit Pawar faction were grouped as group 2. I would be pronouncing 2 separate judgments in these 2 groups. In the facts and circumstances of the matter and in view of the facts that the rival factions had emerged within the NCP prior to the initiation of disqualification petitions, I had to determine which faction was the real political party for the purpose of these disqualification petitions as per the law laid down by the Honorable Supreme Court in Subhash Desai matter. This issue is common in both the groups. So what I shall proceed to do is, I shall first pronounce the order in group 1, where I shall first deal with the preliminary issue and then deal with the issue with regards to disqualification. And then we'll follow with the second petition, group. So, the Honorable Supreme Court in Subhash Desai versus Governor of Maharashtra, hereinafter referred to as Subhash Desai, was pleased to hold that the Speaker should prima facie determine who the real political party is for the purpose of adjudicating disqualification petitions. If 2 or more factions claim to be that political party, in keeping with the principles discussed in the said judgment. A bare perusal of the pleadings in the present matter indicate the emergence of 2 factions within the NCP, the Ajit Pawar faction and the Sharad Pawar faction. Although the said judgment was in the matter that arose from a somewhat similar political situation that arose in the House concerning the ShivSena, it does constitute a precedent that would apply on all 4 of the petition present disqualification matters as well. Hence, keeping in view the similar factual matrix and the law laid down by the Honorable Supreme Court in Subhash Desai Supra, I will prima facie determine which faction is the real political party for the purpose of adjudicating these disqualification petitions. The said preliminary determination
is necessary before examining the merits and deciding whether respondents have incurred disqualification under the 10th schedule of the Constitution of India. Therefore, to quote, the preliminary issue that arises for my consideration before delving into the merits of disqualification petition under the 10th schedule is which among the two factions was the real NCP political party for the purpose of deciding the present disqualification petitions. The other issue framed for my consideration in this group of disqualification petitions is whether the respondents have incurred disqualification in terms of paragraph 2(1)(a) of the 10th schedule of the Constitution of India on account of their alleged acts, omissions and/or conduct. So we'll go to the analysis, observations and the findings with regards to which amongst the two factions is the real NCP political party for the purpose of deciding the present disqualification petition. In view of the fact that in the present matter rival factions have emerged and both the factions claim to be the real political party, read with the law laid down by the Honorable Supreme Court in Subhash Desai Supra, stipulating that this forum should prima facie determine who the political party is for the purposes of adjudicating disqualification petitions. If two or more factions claim to be that political party, it is necessary to consider and determine the preliminary issue before examining the merits of these disqualification petitions. Principles laid down by the Honorable Supreme Court in Subhash Desai relevant for the purpose of determining who the political party is. I am not reading out all the contents of the Subhash Desai which we have referred to and relied upon. I will straight away go to my observations. Thus, what emerges from the principles laid down by the Honorable Apex Court is that the question of who the real political party is has to be considered and determined after giving due weightage to 1. The constitution of the political party, 2. The leadership structure of the party, and 3. The legislative majority if two or more factions claim to be the real political party. The question as to who the real political party is hereinafter referred to as the preliminary issue. Since in these proceedings both the factions are claiming to be the real political party at the relevant point of time, and as the said issue arose for determination in these proceedings on 16 January 2024, the said preliminary issue was also framed as one of the issues in these disqualification petitions, thereby affording an opportunity to the parties to make their submissions on this point. I proceed to consider and adjudicate on this. I would be adjudicating the said preliminary issue based on 1. The principles laid down by the Honorable Apex Court, 2. Record available with the Maharashtra Legislature Secretariat, and 3. Submissions made and documents referred to by the parties during the course of the hearing in these disqualification petitions. Petitioner's submissions on the preliminary issue, I am not going to go into reading those submissions again. They are a part of my order which you can refer to. There are also observations with regards to the respondent submissions on the preliminary issue, which also are there in my order, which I wouldn't be reading out at this point of time. Analysis, observations and conclusions on the preliminary issue. As recorded earlier, the decision of the preliminary issue has to be taken after careful analysis of 1. The constitution of the NCP, 2. The leadership structure of NCP, and 3. The legislative majority. After having heard both the sides on the above aspects, I now propose to proceed to record my observations and findings on the preliminary issue. In the present matter, there is no dispute as to the relevant NCP constitution. Both the parties have placed reliance on the constitution and rules annexed as Annexure R1 and R2 to the reply filed by the respondents. The said constitution of the NCP and rules are hereinafter referred to as the NCP constitution and NCP rules. On 30th June 2023, a resolution was passed by 41 legislators of the NCP electing Shri Ajit Pawar as the president of NCP. A dispute under paragraph 15 of the symbol order was also preferred by the Ajit Pawar faction before the Election Commission of India. Sharad Pawar faction objected to the resolution dated 30th June 2023 and executed
affidavits in support of the leadership of Shri Sharad Pawar, which were filed before the Election Commission of India. Thus, it is abundantly clear that two rival factions had emerged in the NCP on 30th June 2023 itself. Hence, the relevant date on which two factions emerged in NCP is 30th June 2023. As recorded earlier, there is no dispute about the relevant constitution of the party. Thus, the said NCP constitution is taken into account for identifying the leadership structure of the NCP. Since there is no factual consensus on what or who constitutes the relevant leadership structure which has to be taken into consideration, it is necessary to peruse the NCP constitution so as to identify the leadership structure provided for in the constitution and consequently examine the leadership structure put forth by both the sides. Article 5 provides for a vertical organizational structure which consists of unit committee, city division committee, area committee, town committee, panchayat committee, constituency committee, district committee, regional committee, union territory committee, state committee, working committee and national committee. Each committee at the bottom level acts as the feeder cadre for electing the next immediate higher committee. Article 12 of the NCP Constitution provides that the state committee shall consist of delegates elected from the constituency block committee. Further, NCP Constitution provides that all members of the state committee shall be delegates entitled to vote in the election of the president. National Committee of the NCP consists of 1/10 of delegates, the president, the ex-president of the party who have completed a term of 365 days and continued to be an active member, state presidents of the NCP, leader of the NCP legislative parties and other 15 members elected amongst the members of parliament. Article 21 of the NCP Constitution, read with NCP rules, provides that the highest executive authority of the NCP is NCP Working Committee, which consists of the president of the party, leader of the party in parliament and 23 other members, of whom 12 members are elected by the National Committee and the rest are appointed by the president. The said Article 21 further provides that the highest executive authority of the party, i.e. the NCP National Working Committee, shall have the power to carry out the policies and programs laid down by the party, and it shall be the final authority in all matters regarding interpretation and application of the provisions of the NCP Constitution. The NCP Constitution, read with the NCP rules, provides that the President shall preside over National Convention, National Committee and Working Committee and shall have overall control of the working of the party. It further provides that any decision connected with policy matters or on other important political issues will be announced by the President and nobody shall openly question or challenge any such decision or statement. Thus, what emerges from the above is that the leadership structure of the NCP consists of 1. The President of the NCP, 2. The Working Committee, and 3. The National Committee, where the President and the Working Committee are the decision-making entities of the NCP. Thus, the leadership structure of the NCP, with reference to the President and the Working Committee, are the relevant entities for the determination of the preliminary issue. Accordingly, according to the petitioner, again, leadership structure relied on by the petitioner is a matter of record, which I am not reading out again. According to the petitioner, a valid leadership structure in consonance with the NCP Constitution exists, as is evident from the letter dated 15 September 2022 issued by Shri T.P. Pitambaram Master, addressed to the Election Commission, intimating details of organizational elections held in the year 2022, and 2. The internal NCP correspondence by way of notification dated 15 September 2022 issued by Shri Praful Patil, intimating the national office bearers, working committee members, state union territory presidents, etc. Petitioner primarily relies on these two documents to establish the existence of a valid leadership structure and further submits that the Sharad Pawar faction had the majority within the
said leadership structure based on the reasonings which are a matter of record. The respondent, however, countered this leadership structure on the grounds that the said leadership structure cannot be taken into account as the said leadership structure came into existence without following the due process of election appointment as provided in the NCP constitution. In this regard, the respondent made the following submissions, which is again matter of record. Even though the preliminary submissions of the respondent on the leadership structure is that no leadership structure exists which can be a basis for rendering any finding on the preliminary issue, the respondents in the alternative relied on the resolution dated 30th June 2023, whereby Shri Ajit Pawar was elected as the president of the NCP. Relying on the resolution, the respondent submitted that the constituent members of the leadership structure were changed by electing Shri Ajit Pawar as the president of the party, and if any leadership structure must be considered, then it must be in which Shri Ajit Pawar is the president. The petitioner disputed the aforesaid claim by submitting that the alleged event of 30th June 2022 as claimed by the respondent are inherently improbable and the election of Shri Ajit Pawar was not in accordance with the procedure prescribed by the NCP constitutions. Findings and conclusion. At the very outset, I wish to make certain observations. Even though both the parties have submitted, probably owing to the tenor of the observations of the Honorable Supreme Court, that preliminary issue has to be decided on a prima facie assessment of material on record. In fact, both the parties have, contrary to their own submissions, led extensive evidence to buttress their respective arguments with facts in respect of the relevant leadership structure. Be that as it may, I am not inclined to diverge from the Honorable Supreme Court's directives to consider evidence of both parties in respect of validity and or illegality of organizational stroke leadership structure. In which it was this position of prima facie assessment that I adopted in my final order dated 10 January 2023 when I proceeded to decide the disqualification petition number 1 to 16 of 2022, the ShivSena disqualification matter, where I have already held that jurisdiction under the 10th schedule only mandates a prima facie adjudication as to what leadership structure of the political party was at the relevant time, and it does not extend to an inquiry as to whether or not leadership structure was pursuant to a validly held election. It is a matter of fact that till 29 June 2023, there has been no contemporaneous challenge to the leadership of Shri Sharad Pawar as the party president. However, the said position was sought to be altered by the Ajit Pawar faction by way of the resolution dated 30th June 2023. Thus, prima facie, as on 30th June 2023, there existed two parallel claims in respect of the NCP leadership. The one according to the petitioner claiming Shri Sharad Pawar is the party president, and the other one claimed by the respondents where Shri Ajit Pawar is the party president. In order to try and demonstrate that their separate claims to the leadership of the party by their respective presidents, both the parties have led oral and documentary evidence and argued exhaustively. Both the parties claim that it is their leader who was validly elected according to the NCP constitution, and the claim of the other side therefore cannot be entertained. Furthermore, both parties claim that other side's claim as to the leader's election as the party president was not accordance with the NCP constitution. As noted earlier, under the 10th schedule, while deciding the preliminary issue, I cannot go into the validity and or legality of elections to the leadership. I am therefore confronted with the rival assertions which clearly indicate the existence of two persons claiming leadership of the party. It is to be noted at this juncture that the respondent number 1 to 9 of petition number 1 of 2023
joined the government on 2nd July 2023. The resolution electing Shri Ajit Pawar came to be passed on 30th June 2023. This leads to a peculiar situation where there are seen to exist two parallel leadership structures and two party presidents prior to the alleged conduct attracting disqualification. Undoubtedly, the rival parties have tried to lead evidence to justify their opposing stand about the validity of the election of their leader to the post of president. They have tried to show how their separate processes of election were justified by the NCP constitution. I am not inclined to go into their evidence or appreciate their evidence-based arguments because this would lead deciding whether the rival elections were in keeping with the constitution and the rules, and whether factually Shri Sharad Pawar or Shri Ajit Pawar were validly elected, or whether in fact Shri Sharad Pawar had resigned at the relevant time. I possess no jurisdiction to issue any such declaratory orders. In the absence of such jurisdiction, which is certainly not available under the 10th schedule of the Constitution, or the wherewithal to examine the correctness, validity and legality of parallel claims of valid stroke legal elections, I need not and cannot undertake such an inquiry. Thus, for this reason alone, relying on the test of organizational stroke leadership structure to examine the two parallel rival claims in respect of the leadership about the post of party president, I cannot arrive at even a prima facie decision on the preliminary issue. Irrespective of my findings herein above, if the leadership structure relied on by the petitioner is looked at even for ascertaining the prima facie position, it is seen that it cannot form the basis for determining the preliminary issue for the following reasons. The petitioner's reliance on majority in NCP working committee cannot be taken into account for determining the preliminary issue, as the composition of the NCP working committee relied by the petitioner is not in conformity with the NCP constitution. Article 21 of the NCP constitution, read with NCP rules, provides that the highest executive authority of the NCP is NCP working committee, which consists of 1. The president of the party, 2. Leader of the party in parliament, and 3. 23 other members, of whom 12 members are elected by the national committee and rest are appointed by the president. A perusal of the documents relied on by the petitioner to show the composition of the NCP working committee indicates that the NCP working committee had 28 members, whereas the NCP constitution provides for only maximum 25 members. The said document shows 16 permanent invitees, whereas the NCP constitution does not provide for any permanent invitees. The petitioner submitted that in the national committee, Sharad Pawar faction enjoyed the majority support amongst the delegates elected from the state committees. However, the petitioner has not provided any document which reflects the election of such delegates. Thus, in the absence of any record reflecting the election result and names of delegates, the said claim cannot be accepted by blindly appreciating it to be true. Thus, the submission of the petitioner that Sharad Pawar faction enjoyed majority support in the national committee cannot be relied upon to determine organizational majority. Support of the president and or will of the president is not a reliable factor to determine the preliminary issue, as both the factions challenges their respective leaders, claiming that the leader was not validly elected. As held earlier, under the 10th schedule, such claims cannot be adjudicated. It was open for both the parties to have initiated appropriate proceedings to get a declaration to that effect. In the absence of such proceedings or any findings thereon by a competent authority, both the factions cannot equally claim that the rival faction's leader was validly and or not validly elected. Thus, for reasons recorded herein above, I hold that leadership structure relied on by the petitioner and or respondents cannot be taken into account for determining the preliminary issue, as it would be an impossible attempt.
legislative majority considered. As recorded earlier, the Honorable Supreme Court in Subhash Desai Supra has held that the question of who the real political party is has to be considered and determined after giving due weightage to 1. the NCP constitution, 2. the leadership structure of the party, and 3. legislative majority if two or factions claiming to be the real political party. Having arrived at the conclusion that leadership structure and or organizational structure does not provide a reasonable outcome to settle the issue of which faction is the real political party, I now turn to the test or mechanism that exists based on the legislative majority. Before delving further, the petitioner's submission that legislative majority cannot at all be taken into consideration has to be considered. The petitioner has placed reliance on paragraph 102 to 111 of Subhash Desai Supra in support of this submission. However, a careful reading of Subhash Desai Supra shows that the said submission is misplaced. Paragraph 102 to 111 of Subhash Desai Supra deals with the issue of who appoints the leader and the whip of the party in house. In the said regard, it was held by the Honorable Supreme Court that it is not the legislature party but the political party which appoints the whip and the leader in the house. The ratio cannot be read to mean that the legislative majority cannot at all be considered while determining the preliminary issue. In paragraph 168 of the Subhash Desai Supra, the Honorable Supreme Court has in clear terms laid down that for the purpose of disqualification petitions, the Speaker, while deciding the issue of real political party, has to take into consideration the leadership structure specified and identifiable from the constitution of the party along with the legislative assembly majority. The only rider provided is in the said paragraph 168 was that determination of who the real political party is must not be based on a blind appreciation of legislative majority. This is only a rider provided so as to make it clear that even the leadership structure outside the legislative assembly is also a relevant factor in the determination of who the real political party is. It also indicates the legislative majority. It also indicates that legislative majority is also a factor that is not prohibited from consideration. Thus, the submissions of the petitioner that legislative majority cannot be taken as a factor in arriving at a decision on the preliminary issue is not correct and hence rejected. Needless to mention that it is well settled by Supreme Court that where the question arises as to which group is the party, strength of each group becomes an important and relevant factor. It is thus obvious why the legislative majority becomes relevant creation to be taken into account to decide which faction is the real political party. In the present matter, the legislative majority is undisputed. The respondents claim that Ajit Pawar faction had the support of 41 out of 53 MLAs is not disputed by the petitioners. Even otherwise, the resolution dated 30th June 2022 passed by the Ajit Pawar faction shows that prior to joining the government, Ajit Pawar faction outnumbered the Sharad Pawar faction. It is also imperative to note that the very fact that the Sharad Pawar faction has filed disqualification petitions against 41 MLAs of the Ajit Pawar faction itself indicates the numerical strength of each faction. Further, the respondents' assertion that they have majority in the Legislative Assembly of Maharashtra, Legislative Council of Maharashtra and Legislative Assembly of Nagaland has not been disputed by the petitioners. It is made clear at this juncture that affidavits annexed by the respondents to the affidavit in lieu of examination in chief of Shri Anil Baidas Patil RW2 was not taken on record and thus not relied upon for my finding that prima facie Ajit Pawar faction had the legislative support. The respondents' assertion that even the vote share secured by the legislators supporting the Ajit Pawar faction is sustainably large than the legislators supporting the Sharad Pawar faction is also not disputed by the petitioners.
It is to be also noted that the petitioner has not claimed legislative majority in the manner and has not even attempted to demonstrate it. Thus, in view of the above, I hold that preliminary issue as to which faction is the real political party is discernible from the legislative majority which existed when the rival factions emerged. Further, I hold that the Ajit Pawar faction had an overwhelming legislative majority when the rival factions emerged. Final conclusions on the preliminary issue. Thus, in view of my findings that the party constitution and leadership structure, organizational structure does not provide any reliable outcome to the question which faction is the real NCP political party, and consequently these cannot be yardsticks to determine which faction is the real political party, and two, the legislative majority provides a clear and reliable answer to the question of which faction is the real NCP political party, I hold that the Ajit Pawar faction is the real NCP political party for the purposes of these disqualification petitions. Issue number 2. Have the respondents incurred disqualification in terms of paragraph 21A of the 10th schedule for the of the Constitution on account of their acts, omissions and or conduct? Now, with regards to the second issue, it's common again to the extent of the contents to group 1 and group 2. However, considering the importance of this issue, I may read it out in the second order as well, second group as well, even at the cost of repetition. The petitioner has concluded, the petitioner has contended that the respondents are liable to be disqualified on the following grounds. The respondents have gone against the official position of the NCP political party and joined hands with Eknath Shinde BJP government in Maharashtra on 2nd July 2023. The respondents have taken oath as ministers in the Eknath Shinde BJP government in Maharashtra on 2nd July 2023. Unilaterally and without authority, the respondents declared Shri Ajit Pawar as the president of the NCP on 30th June 2023. Unilaterally and without authority, the respondents declared Shri Ajit Pawar as the leader of the legislature party in the Maharashtra State Legislative Assembly on 30th June 2023. The respondents attempted to continue a chief whip who had been removed as a member of the NCP for indulging in anti-party activities. The respondents attempted to create confusion by opening party office without authority. Without any authority, the respondents called an open national convention on 5th July 2023 to ratify the illegal decisions on 30th June 2023. The respondents tendered affidavits in support of Shri Ajit Pawar's anti-party activities. The principal ground on which the disqualification is sought is that by joining the government on 2nd June 2023, the respondent number 1 to 9 is in disqualification petition number 1 of 2023, and by supporting the said action of respondent number 1 of to 9, the other respondents in disqualification petition number 3 and 4 of 2023 have gone against the will of the NCP political party and thereby incurred disqualification under paragraph 2(1)(a) of the 10th schedule of the Constitution. All other grounds are allied grounds arising out of the said principal grounds. In view of my finding that the Ajit Pawar faction was the real political party when the rival factions emerged within the NCP, respondents cannot be held to be disqualified on any of these grounds, as the decision of Ajit Pawar faction constituted the will of NCP political party. Consequently, the disqualification petition number 1, 3 and 4 of 2023 are liable to be dismissed. In view of my findings that Ajit Pawar faction was the real NCP political party when the rival factions emerged, the respondents cannot be held to be disqualified for grounds recorded in paragraph 76A and B. Even otherwise, irrespective of my conclusions about which faction was the real political party, for the reasons recorded herein below, the respondents cannot be held to be disqualified on the grounds recorded in paragraph 76. Irrespective of my conclusions on the real political party, in my considered opinion, none of the averments
contentions or pleadings raised by the petitioner, especially grounds C to H recorded in paragraph 76 here and above, fall within the ambit of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution. It is necessary to understand the scope and object of the said provisions of the 10th schedule of the Constitution. The object underlying the said provision was to curb the evil of political defection motivated by various considerations which endanger the foundations of our democracy. What is to be noted is that 10th schedule is intended only for the purpose of prohibiting and punishing defections, and that too with the objective of preserving the foundations of democracy. I am pained to observe that in the present matter, when the facts, circumstances and evidence are viewed, the misuse of the provisions of 10th schedule by political parties becomes apparent. It appears that the initiation of the proceedings is not to prevent maverick and irresponsible defection or to call an errant member to book. It is to suppress dissent within the party and open a new direction in the political tussle for power. The attempt is to stretch the provisions of 10th schedule to suit private objectives of individuals or parties rather than prevent the harm that is caused to elective democracy itself. In the facts and circumstances brought before me, it is necessary to consider the cardinal question: does every act of a member of the legislature that may be described as defiance or dissent or behavior of group of members of the legislative party in the House that goes against some other group within their own party falls within the meaning of the term defection under paragraph 2 of the 10th schedule? As the Speaker and even as an elected representative, I witness the daily churning of politics as it plays out before me. I see members, their political leaders and their parties as if through a kaleidoscope, making and breaking into new forms, forging new alliances, undoing old relationships, striking out in unknown directions. This is in the very nature of politics, and as we see it unfolding before our eyes, it is the reality of politics today. Surely every such action cannot qualify as defection within the meaning of the 10th schedule. The constitutional bench in the case of Kyoto Holohan versus Zuchilu and others has somewhat touched upon these aspects. I have referred to Kyoto and how Kyoto has dealt with these issues. Then, would every act of defiance or dissent or behavior of groups of members that goes against some other group within their political party fall within the meaning of the term defection under paragraph 2 of the 10th schedule? The question, no doubt, is foundational, but by no means is it the only question that arises for consideration. The companion question that arises is equally fundamental. Is the 10th schedule a tool to control opposition within the political rank of the party? Assuming that rightly or wrongly the behavior of the acts of the respondent in these groups of petitions of raising their voice against Shri Sharad Pawar and disobeying the diktats of Shri Sharad Pawar amounts to indiscipline, could such action amount to members having voluntarily giving up membership of the party, thereby attracting disqualification under the 10th schedule? The event that unfolded between 30th June 2022 and 2nd July 2022 were clearly in the nature of intra-party dissent within the Nationalist Congress Party, and the members of the party stood divided between two leaders, i.e. Shri Sharad Pawar and Shri Ajit Pawar. But this conflict was clearly within the political party. Questioning the decision of Shri Sharad Pawar and going against his wishes cannot be said to be an act of defection or of leaving the party. It is a dissent expressed by the members of the NCP. At no point of time
did any of the leaders, including the respondents, ever made any attempt that would amount to a statement or contention to leave the NCP political party. Members of the party expressing concerns against certain political behavior of other members of the party would not constitute defection. Under the 10th schedule, such collective dissent would remain to be a dissent within the political party, even when it began to be raised publicly on the platform other than party forums. It may not be to the liking of this leader or that, but it would still remain to be a dissent and not desertion. A word about dissent. Intra-party dissent by individual members of a political party need to be distinguished from collective dissent of a group in the legislative party. It further needs to be established that if such collective dissent has occurred, it amounts to defection from the party. Here, an examination of the motive also becomes relevant. I need to decide whether collective dissent against the party leadership can be termed as honest dissent within the political party, permissible in a democratic institution such as the political party. Further, whatever be the nature of the dissent, can it be given the status and character of dissent within the legislative party, which alone is a dissent on which the Speaker is empowered to act under the 10th schedule. A useful reference may be made to the recent judgment of the Honorable Supreme Court in the case of Balchandra L. Jarkiholi and others versus B.S. Yediyurappa and others, reported in 2011 7 SCC 1. It is an interesting case which had come up before the Honorable Supreme Court from state of Karnataka and touches upon this aspect. The fact of the said case were 13 MLAs of BJP and 2 other independent MLAs wrote to the Honorable Governor indicating that as MLAs of BJP, they had become disillusioned with the functioning of the government headed by Chief Minister and also the leader of the legislature party who belonged to their own party. After stating their reasons, they added that they were withdrawing support to the BJP government headed by Mr. B.S. Yediyurappa, but they would support BJP government with any other leader from BJP in its place. On the basis of the said letters, Governor asked the BJP Chief Minister to seek vote of confidence in the Legislative Assembly and also intimated this to the Speaker. On the same day itself, the Chief Minister filed disqualification petitions against his own MLAs, accusing them of voluntarily giving up membership of the political party. Upon issuance of show cause notice, the MLAs filed a reply stating that they did not intend to withdraw support to BJP but had withdrawn support only from the government headed by Shri Yediyurappa and that they would support any BJP government headed by a clean and efficient person. They asserted that their conduct did not fall within the scope of paragraph 2(1)(a) of the 10th schedule. The Speaker, however, disqualified the MLAs under paragraph 2(1)(a) of the 10th schedule. The Speaker's decision was challenged before the divisional bench of Karnataka High Court. The division bench, comprising of Honorable Chief Justice and Justice N. Kumar, gave differing judgments. The Honorable Chief Justice rejected all the contentions of the MLAs and dismissed the writ petitions, while Justice N. Kumar, in his separate judgment, differed with the views of the Honorable Chief Justice in regards to interpretation of paragraph 2(1)(a) of the 10th schedule and set aside the Speaker's order. The matter was then referred to a third judge, who in turn concurred with the judgment of the Honorable Chief Justice. Thus, by a majority, it was held that Speaker had rightly disqualified BJP MLAs. The order of the Speaker and the judgment of the High Court was challenged before the Honorable Supreme Court. In its judgment, the Honorable Supreme Court extensively referred to with approval the observations made by the dissenting judge of the Karnataka High Court, Justice N. Kumar. I am in complete agreement with this view and am bound by it.
I reproduce the said paragraph which are relevant for the present purpose. Justice N. Kumar, who, along with the Chief Justice, heard writ petitions filed by the appellant herein, in his separate judgment, differed with the views expressed by the Chief Justice in regards to the interpretation of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution. The learned judge went on to further hold that when a member of a house expressed his no confidence in the leader of a legislative party, and if he happened to be the Chief Minister who is heading the Council of Ministers and had written to the Governor in that regard, such act by itself would not amount to an act of floor crossing. Similarly, if the Governor, after taking note of the expression of no confidence, was satisfied that the Chief Minister had lost majority support in the House, he could call upon the Chief Minister to prove his majority on the floor of the House. It was further observed that if the Chief Minister, on such request, failed to establish that he enjoyed the support of the majority of the members, the ministry would fall. But such an act of the member of the House would not constitute defection under 10th schedule. By such an act, the political party which had formed the government would not lose its right to form a government again. On the other hand, what is disturbed by such an act is the government of the political party with a particular leader in whom the members of the House belonging to the same political party have no confidence. But this would not mean that the member of the political party to which the Chief Minister belonged had given up his membership to the political party. Having dealt with the various decisions referred to here above, the learned judge came to the conclusion that it was clear that an act of no confidence in the leader of the legislative party does not amount to his voluntarily giving up membership of the political party. Similarly, his act of expressing no confidence in the government formed by the party with a particular leader as the Chief Minister would not also amount to a voluntary act of giving up the membership of that political party. The learned judge further observed that deserting the leader and deserting the government is not synonymous with deserting the party. If a member resigned from the ministry, it would not amount to defection. What constitutes defection under paragraph 21A of the 10th schedule is deserting the party. The learned judge observed that dissent is not defection, and the 10th schedule, while recognizing dissent, prohibits defection. In this background, on an appreciation of facts on record, I find that the present petition do not attract or justify actions under the 10th schedule. In my view, the petitioner cannot and should not use the provisions of 10th schedule as a weapon to silence or browbeat the members or to crush opposition. That would be a complete abuse of the process of law and would run counter to the constitutional intent behind the 10th schedule. It also underlines the instance of the Election Commission of India to bring about changes in the party constitution to make it more democratic by providing party cadre a platform to express themselves and give them a voice in the party's decision making. It may be that some members go overboard and make some statements or do some acts which may be in breach of party discipline. It would be for the political party to deal with them appropriately and not for the 10th schedule. Looking at the degree or gravity of the indiscipline, the concerned members may be censured, admonished, or reprimanded or given a more extreme punishment such as suspension or expulsion from the party, as may be warranted by the party's rules. Even the most extreme punishment of expulsion from the party would not have the effect of these members losing their seat in the House. The members would remain as unattached members in the House, continuing to represent their constituencies, and they would still continue to be members of the political party for the purpose of 10th schedule. The 10th schedule is not intended to
to be used as a device for imposing inter-party discipline, much less for administering the party. No party leadership can use the provisions of 10th schedule as a deterrent to stifle the collective dissent of large number of members by threatening them with disqualification under the 10th schedule. In a given case, when a tussle for leadership arises between leaders in a political party, the elected members, as indeed the common party workers, usually cannot remain mute onlookers. They are compelled to choose sides. Whatever else may be the consequences of their action or inaction, the parties cannot expect that the Speaker's office be used to eradicate opposition or quell dissent in party ranks by employing the mechanism of the 10th schedule. 10th schedule can only enter the arena if members voluntarily give up membership of the party. As things stand, the Speaker has no role to play in the game of political tussle between warring party leaders. The Speaker's action of imposing penal consequences is prompted by the letter of the law or spirit behind the 10th schedule, which, in my considered view, is to preserve the democratic foundations of legislatures or the parliament. The Speaker must keep in mind this objective underlying the 10th schedule and see if the indiscipline falls within the provisions of paragraph 2(1)(a) of the 10th schedule. The Speaker must guard against the power under the 10th schedule from being invoked with ulterior motives for party gains. Thus, for the reasons stated above, respondents cannot be held to be disqualified on any of the grounds recorded in paragraph 76(c) to (h), as they do not amount to voluntarily giving up membership of the political party. Consequently, the disqualification petition number 1, 3 and 4 of 2023 are liable to be dismissed. In view of my conclusions and findings recorded here and above, petition number 1, 3 and 4 of 2023 are hereby dismissed. Shall now deal with the second group of petitions, being petition number 2 and 5 filed by the Ajit Pawar factions have been grouped as group 2. Really pronouncing the order for those petitions filed by the Ajit Pawar faction against the members belonging to the Sharad Pawar faction. The preliminary issue has already been decided, which is similar in both the groups, and I have already ruled on that and read out the relevant portions of the order which deal with that issue. Now, with regards to have respondents incurred disqualification in terms of paragraph 2(1)(a) of the 10th schedule of the Constitution on account of their acts, omissions and or conduct. So this is the respondents as in the Sharad Pawar faction MLAs, whether through their acts and conducts do they qualify for disqualification under 2(1)(a). Petitioner has contended that the respondents are liable to be disqualified on the following grounds. A. Tendered affidavits in support of Shri Sharad Pawar without seeking permission of party president Shri Ajit Pawar. Respondents, by making statements against the decision of the party to join the government, has committed anti-party activities and have thus voluntarily given up the membership of the party. In my considered opinion, irrespective of my decision that the Ajit Pawar faction was the real NCP political party when the rival factions emerged, none of the averments, contentions or pleadings raised by the petitioner in this group of petition shall fall within the ambit of paragraph 2(1)(a) of the 10th schedule of the Constitution. The object underlying the provisions in the 10th schedule was to curb the evil of political defections motivated by various considerations.
which endangered the foundations of our democracy. What is to be noted is that the provisions of the amendment are intended only for the purpose of prohibiting and punishing defection, and that too with the objective of preserving the foundation of democracy. The rest of them are, my observations are same with regards to the distinction between dissent and defection. Have again quoted the Justice N. Kumar's observations and the Supreme Court's observation with regards to the issue with regards to dissent and defection. We've dealt with that in the previous order as well. So I'll read out only the operative portion of this. Thus, for the reasons stated here above, respondents cannot be held to be disqualified on any of the grounds as they do not amount to voluntarily giving up membership of the political party. Consequently, the disqualification petition number 2 and 5 of 2023 are liable to be dismissed. In view of my conclusions and findings recorded here and above, petition number 2 and 5 of 2023 are hereby dismissed. You all can apply for a certified copy, and the certified copy will be provided to you. तर अजित पवार गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष असा निकाल या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. तसेच शरद पवार गटाचे आमदार सुद्धा पात्र ठरवण्यात आलेत. अजित पवार गटाच्या 1, 3 आणि 4 क्रमांकाच्या याचिका फेटाळण्यात आल्या आणि त्यानंतर शरद पवार गटाचे आमदारही पात्र ठरवण्यात आलेले आहेत. अजित पवार गटाच्या सर्व याचिका फेटाळण्यात आलेल्या आहेत. तर अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी पक्ष असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. अजित पवार गटाचे सगळे आमदारही पात्र असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलं. कोणीही अपात्र नाही. अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोन्ही गटांचे आमदार पात्र आहेत असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर अजित पवार गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष असा निकालही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. विधिमंडळातलं बहुमत हे पाहता मूळ राष्ट्रवादी ही अजित पवारांची असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला आहे. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्यामध्ये अजित पवार गट हाच मूळ राजकीय पक्ष असल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. तर अजित पवार गटाचे आमदार देखील अपात्र नाहीत. इतकंच नाही तर शरद पवार गट हा मूळ राजकीय पक्ष नव्हे असं आता विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालातून जाहीर केलं आहे. तर विधिमंडळामधलं बहुमत हे अजित पवारांकडे आहे असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे. 10व्या सूचीचा वापर हा पक्षामधल्या बेशिस्तीसाठी वापरता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर 10व्या सूचीचा वापर हा पक्षातील बहुमताला धमकावण्यासाठी देखील वापरला जाऊ शकत नाही, किंबहुना त्याचा वापर करू नये असं देखील आपल्या निकालामध्ये राहुल नार्वेकर म्हणाले. तर बहुमत अजित पवारांकडे असल्याचं या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं आणि त्यामुळे मूळ राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवार यांच्याकडे गेलेला आहे. निवडणूक आयोगानं सुद्धा पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना दिलेलं आहे आणि आता विधिमंडळामध्ये झालेल्या या निकालामध्ये विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा मूळ राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांचा असल्याचं म्हटलेलं आहे. एकंदरीतच शिवसेनेच्या निकालाप्रमाणेच विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत देखील हा निकाल दिलेला आहे. कारण मूळ राष्ट्रवादी ही अजित पवारांची असल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. तर दोन्ही गटाचे आमदार पात्र आहेत असा निकाल आता राहुल नार्वेकर यांनी दिला. तर पक्षामध्ये कोणतीही फूट पडलेली नाही तर गट तयार झाला होता असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं. त्याचबरोबर पक्षीय रचना, घटना आणि विधिमंडळ बळ आणि या त्रिसूत्रीवर आपला हा निकाल असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. पक्षातील नाराजी म्हणजे विधिमंडळ पक्षातील नाराजी नाही. त्याचबरोबर पक्षातील मतभेद म्हणजे कायद्याचा भंग नसल्याचं देखील राहुल नार्वेकर यांनी आपल्या निकालातून म्हटलंय.
इतकंच नाही तर शरद पवारांच्या मनाविरोधात जाणं म्हणजे देखील पक्ष सोडणं नाही असा निकाल देखील आता राहुल नार्वेकर यांनी दिला. कोणी पक्ष सोडलेला नाही. 2 गट यामध्ये पडलेले आहेत. अजित पवार आणि शरद पवार या 2 गटामधील हा पक्षांतर्गत वाद आहे. त्यामुळे कोणीही पक्ष सोडलेला नाही. त्यामुळे 10व्या सूचीनुसार कार्यवाही करता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार गटाच्या सर्व याचिका फेटाळून लावत अजित पवार गटाचे सर्व आमदार पात्र असल्याचं राहुल नार्वेकर यांनी आपल्या निकालातून स्पष्ट केलेलं आहे. इतकंच नाही तर अजित पवार गट हाच मूळ राजकीय पक्ष आहे असा निकाल आता राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यामुळे राष्ट्रवादी राजकीय पक्षाची धुरा ही अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेली आहे. मूळ राष्ट्रवादी ही अजित पवारांची असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिलाय. अजित पवार यांच्याकडे सध्या 41 आमदार आहेत आणि 2 खासदार आहेत, तर शरद पवार यांच्याकडे 14 आमदार आणि 4 खासदार आहेत. तर यामध्ये कोणीही अपात्र नाही असा निकालही विधानसभा अध्यक्षांनी दिला आहे. 2 जुलै 2023ला विरोधी पक्षनेते असलेले अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांसह थेट सरकारमध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि तेव्हापासून जवळपास 7 महिने ही सुनावणी चालली आणि अखेर आज राहुल नार्वेकर यांनी या संदर्भातला निकाल दिलेला आहे आणि यामध्ये मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचाच असल्याचं राहुल नार्वेकर यांनी आपल्या निकालातून स्पष्ट केलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसची घटना ही सगळ्यात महत्त्वाची होती. दोन्ही गट त्याला बांधील आहेत. 30 जून 2023ला पक्षामध्ये फूट पडली. अशा वेळेला नेतृत्वाबाबत पक्षाची घटना काय सांगते त्यावरून हा निकाल दिला जाईल असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं होतं. तर एकूणच पक्षाची घटना, विधिमंडळामधलं बहुमत या आधारावर विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल दिलाय आणि मूळ राष्ट्रवादी ही अजित पवार यांची असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला आहे. निवडणूक आयोगानं देखील 6 महिन्यांहून अधिक काळ चाललेल्या सुनावणीनंतर 6 फेब्रुवारी 2024ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार पिटिशन दाखल केली होती. त्याच्यात पण काही तथ्य नाही, म्हणजे मागच्या वेळेस सारखंच कोणच अपात्र नाही आणि त्यांनी रिझन्स असे दिलेले आहेत. पण मेन आहे की ज्यांचे आमदार जास्त त्याच्यातच मी पडू शकतो आणि राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाबद्दल वाद होता, त्या वादात मी जाऊ शकत नाही. त्याला तुम्ही दुसऱ्या कोर्टात वगैरे जाऊ शकता आणि माझं तो प्रेरोगेटिव्ह नाहीये. त्यामुळं आता पवार साहेबांना लगेचच सुप्रीम कोर्टात येणं हेच त्यांना करावं लागेल, लगेच करावं लागेल. कारण मागच्या वेळेस सारखी परिस्थिती नको व्हायला की हायकोर्टात लगेच अजितदादांची एखाद्या वेळेस पिटिशन पण तयार असेल आणि ते एखाद्या वेळेस हायकोर्टात जातील पण. त्यामुळे लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात येणं, मागच्या वेळेस पासून हे शिकलेलेच असतील आणि लवकरच राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्र पवार NCP ही सुप्रीम कोर्टात येईल आणि पक्ष आणि चिन्हाबरोबरच ह्या मॅटरचं पण डिस्क्वालिफिकेशनचं पण हिअरिंग कसं लवकर घेतलं जाईल आणि लवकर निकाल येईल. निकाल यायला थोडा वेळ लागू शकतो. आता बघू काय होतं याच्यात. सर, निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात जी याचिका दाखल आहे ती ही क्लब होईल नक्की? हो, ती क्लब करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध पण त्यांनी याचिका दाखल केली आहे, ती डिफेक्टमध्ये होती. आता लगेचच हे नवीन याचिका दाखल करतील नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध आणि त्यांचा प्रयत्न असेल की ही मॅटर कसं क्लब केलं जाईल आणि ते सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल. कारण जर अजितदादा आता हायकोर्टात गेले तर परत त्याच्यात मॅटर लांबेल, शिवसेनेसारखं जसं झालं होतं. तर पवार साहेबांचा तोच प्रयत्न असेल की लवकरात लवकर ते कसे सुप्रीम कोर्टात येतील आणि त्याच्यामुळेच त्यांनी इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर विरुद्ध अपील करायला थोडा वेळ लावलाय. त्यांना अपेक्षित असेल की हा निर्णय त्यांच्या विरोधात जाणार आहे आणि त्यांची पिटिशन पण एखाद्या वेळेस तयारच असेल आणि उद्या परवाच तुम्हाला बघायला मिळेल की ते सुप्रीम कोर्टात येतीलच नार्वेकरांच्या निर्णय. येडियुरप्पा सरकारचा एक संदर्भ दिलेला आहे. जारकीहोळी जे सीमा भागातले आमदार होते तो संदर्भ नेमका काय होता? बघा, त्यांनी जस्टिफिकेशन दिलंय की डिसेंट आणि इंट्रापार्टी डिसेंट आणि डिफेक्शन ह्याच्यात कसा फरक असतो किंवा फरक नसायला पाहिजे हे त्यांनी नुसतं एक नार्वेकरांनी ती जजमेंट कोट केली आहे. येडियुरप्पा जजमेंट जी कर्नाटक हायकोर्टनी 1-1 झाली होती आणि सुप्रीम कोर्टात मग त्याचं जजमेंट आलं. तर त्याच्यात मेन मुद्दा हाच आहे की आता दोघंही अपात्र नाही आणि त्यामुळे आता दोघंही अपात्र नसल्यामुळे तुम्ही स्थगिती किंवा अर्जन्सी कशावर मागणार. त्यामुळे ही स्ट्रॅटेजी सारखंच म्हणावं लागेल की शिवसेनेत पण आणि आता राष्ट्रवादीत पण दोघंही अपात्र नसल्यामुळं ते आता आपल्याला बघावं लागेल की तुम्ही स्टे कशावर मागणार, त्या अर्जन्सी काय दाखवणार. त्यामुळे ही स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो आणि शेवटी सुप्रीम कोर्ट ही जजमेंट उलटवू शकतं. पण वेळेचा अभाव आहे. आता लोकसभा येते, विधानसभा येते, तर लवकरात लवकर याचा निकाल कसा लागेल तसा उद्धव ठाकरेंना पण आणि पवार साहेबांना बघावं लागेल. आणि उद्धव ठाकरेंचं जे मॅटर आहे पक्ष आणि चिन्हा विरुद्धचं इलेक्शन कमिशनचं मॅटर हे 1 मार्चला येतंय आणि त्यांचं नार्वेकरांच्या विरुद्धचं पण मॅटर 1 मार्चला आहे. तर दोघांचा प्रयत्न असेल कसे हे मॅटर टॅग केले जातील आणि हायकोर्टाऐवजी हे सुप्रीम कोर्टातच ऐकण्यात यावे असा दोन्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांचा आता मनशा असेल.
धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद कुमार सर, मी संदीप राजगोळकर, TV9 मराठी, नवी दिल्ली. गेल्या वेळी जे त्यांनी म्हटलं होतं की टेक्निकल ग्राउंडवरती हा डिसिजन केला. पक्ष हा अजित पवारांचा असा निकाल आज विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे. तसंच अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोन्हीचे आमदार जे आहेत ते पात्र असल्याचा निकाल दिलाय. यावर थेट प्रतिक्रिया आपण घेऊयात. शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. आव्हाडजी, पहिली प्रतिक्रिया तुमची या निकालावर. हास्यास्पद निकाल आहे. कुठल्याही दृष्टीने हा निकालाला कुठलाही कायदेशीर मान्यता देता येणार नाही. या पद्धतीने स्पीकर बोललेत. त्यांनी राज्यसभेचे आता ते काहीतरी 10 शेड्यूलमध्ये सुधारणा करण्याचं त्यांच्या हातात आहे त्या कमिटीच्या. त्यांनी 10 शेड्यूल आता काढून टाकावं कॉन्स्टिट्यूशनमधनं आणि सगळ्यालाच वाहवा म्हणावं. म्हणजे जिथे तुम्ही डिफेक्शन व्हॅलिडेट करता आहात अध्यक्ष म्हणून, काय बोलायचं तुमच्याबद्दल? हास्यास्पद आहे. आव्हाडजी, बघू आता ते पवार साहेब ठरवतील. मी नाही. धन्यवाद. जितेंद्र आव्हाड यांची ही पहिली प्रतिक्रिया की हा निकालच हास्यास्पद आहे. 10वा शेड्यूल जे आहे बघतायत या शतकातला सगळ्यात किरकोळ निर्णय किरकोळ, त्याला ना ऐतिहासिक महत्व आहे ना याच्यामध्ये काय अभ्यास आहे. म्हणजे समोर धडधडी दिसतंय, खून केलाय, खून होतोय, लोकशाहीचा खून होतोय, एका पक्षाचा खून होतोय आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती त्या खुन्याला निर्दोष सोडते. याला काय निकाल म्हणतात? काय चुलीत घाला तो निकाल तुमचा. नाही, पण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची आहे असं विधानसभा अध्यक्षांनी निकाल देताना. विधानसभा अध्यक्ष म्हणजे का रामशास्त्री आहेत का? ते दामशास्त्री आहेत. नाही, पण आमदारांना त्यांनी अपात्र केलं नाही, जसं शिवसेनेच्या अहो ते सगळं असं बघा, अपात्र कसे करतील ते? शिवसेनेच्या आमदारांना त्यांनी अपात्र केलं नाही. मुळात हा निकालच नाहीये. हा एक वरून एक निकालाचा कागद आलाय, तो त्याने वाचून दाखवला. पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं पवार साहेबांशी काही बोलणं झालंय का आता निकाल आल्यानंतर? शिवसेनेने जशी सुप्रीम कोर्टात अध्यक्षांना चॅलेंज केलंय, शेवटी ही कायदेशीर प्रक्रिया सर्वच पक्षांना करावी लागते. आणि माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मूळ शरद पवारांचाच. नार्वेकर काही बोलू द्या, त्यांनी काय सांगू द्या, म्हणजे माननीय शरद पवार साहेबांचा जो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांना कोर्टात जावं लागेल. जसं आज इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून एक निकाल दिला, भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत कसा काळा पैसा येतोय, तसं हा जो एक काळा निर्णय आहे शिवसेनेच्या बाबतीत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत, हा काळा निर्णय आहे. तो दूर करण्यासाठी आपल्याला सुप्रीम कोर्टात जावं लागेल. आणखी एक फक्त प्रश्न होता की महाराष्ट्रात राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होते आहे. आज 6 अर्जच आले, त्यात 3 भाजप, 1 राष्ट्रवादी काँग्रेस, 1 शिवसेना आणि 1 काँग्रेस. 7वा उमेदवार पडला नाही, त्यामुळे बिनविरोध होते आहे. काय सांगाल की ज्या पद्धतीने समीकरणं गेल्या काळात रचली गेली, अशोक चव्हाण, विशेषतः अशोक चव्हाणांना भाजपत घेऊन त्यांना राज्यसभेवर पाठवलं जातं? नाही, भारतीय जनता पक्षाकडे दुसरा पर्यायच नाहीये. भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचं बळच नाहीये ना. मूळ भारतीय जनता पक्ष कुठे? आपण मग अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल पाटील, स्वागत तुमचं. विधानसभा अध्यक्षांनी आज हा निकाल दिला जो निवडणूक आयोगानं दिलेला आहे. तोच निकाल आहे की राष्ट्रवादी ही अजित पवारांचीच. नाही, 2 गोष्टी वेगवेगळ्या आहेत. इलेक्शन कमिशनने निर्णय दिलेला हा त्यांनी इलेक्शन कमिशनला धर्तीवरती त्यांच्यासाठी असलेले जे काही सबमिशन असतील त्या आधारावरती दिलेला आहे. आणि आता अध्यक्षांनी जो आहे तो रिअल फॅक्ट ज्या असतील त्या डोळ्यासमोर ठेवून तो निर्णय आजचा घेतलेला आहे. त्यामुळे दोन्ही निर्णय वेगवेगळे आहेत, त्याला बेस सुद्धा वेगवेगळे आहेत. त्यामुळे या निर्णयाचं त्या निर्णयाची कम्पेअर करता येणार नाही. अनिलजी, मात्र 10 शेड्यूलचा यामध्ये वापर करता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष जे म्हणाली, त्यावर आता संजय राऊत, जितेंद्र आव्हाड हे टीका करतायत. 10 शेड्यूलचा वापर करता येत नाही हे कदाचित जितेंद्र आव्हाड साहेबांनी 10 शेड्यूलचा अभ्यास पूर्ण केलेला नसेल. 10 शेड्यूलमध्ये लिडरशिप जर का ते प्रूफ करू शकले नाही, कोणती लिडरशिप खरी
हे जर का प्रूव्ह करू शकले नसतील तर 10th शेड्यूलचा वापर करण्याचा काही विषय पुढे येत नाही. आणि 10th शेड्यूल प्रमाणे समजा जर का आपल्याला लिडरशिप प्रूव्ह करता आली असती, 2 लिडरशिप वेगवेगळ्या आहेत. राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही 30 तारखेला झालेली आहे, त्यामुळे 2 लिडरशिप. त्या केसमध्ये अध्यक्षांनी लिडरशिप प्रूव्ह करू न शकल्यामुळे किंवा लिडरशिप त्या ठिकाणी कुठली ग्राह्य धरायची हे क्लिअर होत नसल्यामुळे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये जे काही आमदार असतील ज्यांचं पाठबळ ज्या बाजूला असेल, संख्याबळ ज्या बाजूला असेल, त्या संख्याबळाच्या आधारावरती हा निर्णय घेतलेला आहे. कोणता स्ट्रॉंग पॉइंट होता तुमचा की ज्या आधारावर विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल दिलाय? विधानसभेच्या अध्यक्षांनी सर्वात महत्वाचा पॉइंट जो असेल की ज्या गटामागे किंवा ज्याच्या मागे जास्त आमदार किंवा लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये असलेले मेंबर, मुख्यतः त्याच्यावरती तो सगळ्यात निर्णय अवलंबून होता. आणि संख्याबळ ज्याच्या बाजूला जास्त, संख्याबळ आमच्या बाजूला जास्त होतं, त्या आधारावरती निर्णय घेतला. बहुमतावर. धन्यवाद अनिल पाटील. तर शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नाथाभाऊ, स्वागत तुमचं TV9 मध्ये. मोठा निर्णय आहे. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय दिला होता तसाच निकाल आता राष्ट्रवादीच्या बाबत सुद्धा. माननीय अध्यक्षांनी दिलेला निर्णय जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अर्थ काढतो आहे. एक तर मुळामध्ये असं आहे, पहिली गोष्ट की त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की विधानमंडळामध्ये ज्यांचे आमदार जास्त, जो आमदार जास्त आहे तो पक्ष खरा, भाजप तो बहुमतामधला पक्ष. याचा अर्थ दुसरा असा होतो की पक्ष स्थापन करणं, त्याला वाढवणं, त्याच्या माध्यमातून तिकीट वाटप करणं, तिकीट वाटप करून ते माणसं निवडून आणण्यासाठी मेहनत करणं, कष्ट करणं, आणि त्यामधून मग निवडून आणल्यानंतर त्या पक्षाला बाजूला सारायचं आणि जे निवडून आलेले आहेत त्यांनी आपला दावा करायचा, असं जर असेल तर याचे देशभरामध्येच विचित्र परिणाम होतील. कारण असं आहे की काही ठिकाणी असं प्रश्न असं की गोवा आहे किंवा छोटे छोटे राज्य आहे की ते छोट्या राज्यांमध्ये 10 सदस्य 15 सदस्य असे होऊ शकतात आणि त्याच्यामधून जर 10 पैकी 5 वेगळे झाले, 6 वेगळे झाले तर बहुमत देऊ शकतात. आणि बहुमत झालं की सगळा पक्ष आमचा, म्हणजे पक्षाची सगळी मालमत्ता आमची, पक्षाचं चिन्ह आमचं, मग कुणी केव्हाही दावा करू शकेल. मग त्यानुसार ते सूचीलाही करता राहत नाही. त्यामध्ये आता अध्यक्षांनी हाही एक म्हटलेलं आहे, दोन्ही आमदार पात्र केलेले आहे. दोन्ही आमदार पात्र केले म्हणजे काय, मग ह्याच्याबद्दल काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे होता. 10व्या सूचीचा तुम्ही धमकवण्यासाठी वापर करू नये असं म्हणतात. मग धमकवण्यासाठी म्हणजे 10वी सूची निर्माण. खूप खूप धन्यवाद. वकील बोलतायत तिथे, आपण त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊया. मराठी पहिला मराठी करते. विधानसभा अध्यक्षांनी निकालाचं वाचन केलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया. कायद्याची पायमल्ली कशी करावी आणि आपल्या सोयीचा निकाल कसा द्यावा हे जर शिकायचं कोणाला असेल या देशात तर ते विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेब एक ट्युशन घेऊ शकतात. एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतं की डिस्प्यूट 2019 पासून सुरू झाला, तर आमचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की डिस्प्यूट हा 29 जूनपर्यंत नव्हताच. शरद पवार हे अनडिस्प्युटेड लीडर होते. डिस्प्यूट 30 जूनला सुरू झाला. आणि दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणतं 2019 पासून झाला. बरोबर आहे. दोघांचेही अध्यक्षपदाला आव्हान देणाऱ्या याचिका आलेल्या आहेत. त्यामुळे ऑर्गनायझेशनल टेस्ट मी अप्लायच करत नाही. आता दोघांच्याही निवडणुका वेगवेगळ्या तारखांना झालेल्या आहेत. शरद पवारांची माझ्या अंदाजाने निवडणुकीची तारीख होती 1 सप्टेंबर 2022. 1 सप्टेंबर 2022 ते 30 जून 2023. जेव्हा त्यांना चॅलेंजच झालेला नाही तेव्हा मग डिस्प्यूट उरतो कुठे? डिस्प्यूट येतच कुठनं? दुसरी गोष्ट, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी टेस्ट सोयीस्कररित्या त्यांनी सुभाष देसाईंच्या जजमेंटचं वाचन केलं
पण सुभाष देसाईंच्या जजमेंटमधला पॅराग्राफ नंबर 147 आणि 148 मध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की जर डिस्क्वालिफिकेशन पिटिशन चालू असतील तर तुम्हाला लेजिस्लेटिव्ह टेस्ट घेता येणार नाही. दॅट विल बी अनकॉन्स्टिट्युशनल. त्यांनी पुढे जाऊन हे पण म्हटलं आहे की लेजिस्लेटिव्ह पार्टी डझंट मीन अ पॉलिटिकल पार्टी. आणि म्हणून व्हिप मध्ये येतो की व्हिप इज अ बिब्लिकल कॉर्ड बिटवीन द पॉलिटिकल पार्टी अँड द लेजिस्लेटिव्ह पार्टी. पॉलिटिकल पार्टीने काय निर्णय घ्यायचा हे त्याचा अध्यक्ष ठरवतो. लेजिस्लेटिव्ह पार्टीला पार्टीने अधिकार दिलेले असतात त्याचा नेता नेमून. शेवटी नेता नेमण्याचं काम सुभाष देसाईंच्या केसमध्ये स्पष्टपणाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे हे पक्षाच्या अध्यक्षांचं काम आहे. त्यांनी तिसरी एक हास्यास्पद बाब केली की मी अत्यंत सूक्ष्म नजरेने 10th शेड्यूलकडे बघतोय. कॅलिडोस्कोप मधनं मी 10th शेड्यूलकडे बघतोय. ते म्हणतात 10th शेड्यूलचा अर्थ डिसिप्लिन लावणं नाही. 10th शेड्यूल इंट्रा पार्टीमध्ये बघत नाही अँड देअरफॉर नो वन इज डिस्क्वालिफाईड. कारण का म्हणाले राजकारण आहे. राजकारणात पक्ष तुटतात, नवीन मित्र मिळतात, नवीन रस्ते बदलले जातात, नवीन रस्त्यावर लोक चालतात. पण 10th शेड्यूल ठेवलंय कशाला? आयाराम गयाराम नावाची पद्धत होती ती रोखायला आणि त्याच्यानंतर सुधारणा केली त्याच्यात. पहिल्यांदा असं होतं की 50% बाहेर जाऊ शकत होते. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की 50% पण हे संख्या कमी होईल तेव्हा त्यांनी सांगितलं की 2/3 बाहेर पडू शकतात पण बाहेर राहून ते पार्टी नाही बनवू शकत. त्यांना कोणाच्यात तरी मर्ज झालं तर त्यांचं अस्तित्व राहील, नाही तर त्यांचं अस्तित्व काढून टाका, असं 10th शेड्यूलचं स्पष्ट म्हणणं आहे. तर आमचे अध्यक्ष म्हणतात की हे सगळं माझ्याकडे कशाला येतं? माझं कामच नाही आहे, माझ्या स्कोपमध्येच नाही आहे. मग 2 वर्ष काय उभत होते अंडी? 1-1.5 वर्ष तुम्ही लावता आणि नंतर सांगता माझ्या स्कोपच मध्ये नाही आहे. ही थट्टा मस्करी लावली आहे काय? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटोळं करतायत याचं सुंदर उदाहरण होतं आजचं वाचन. बरं झालं की मी प्रत्यक्षदर्शी म्हणजे तिथे साक्षीदार आहे की त्यांनी वाचलं काय, ते बोलले काय आणि कायदा काय. कायदा नरिमन पॉईंटच्या साईडला आहे तर आमचे अध्यक्ष कोलाबा साईडला होते, म्हणजे त्यांच्या घराजवळ. अत्यंत हास्यास्पद हे होतं. नंतर हे सगळं बोलता बोलता त्यांनी 30 जूनचा उल्लेख ते सारखा करत होते. मला त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की इलेक्शन कमिशनने सांगितलं की 30 जूनचा विचार करता अजित पवारांचं झालेलं अध्यक्षपद हे इल्लीगल आहे. हे कोणाचं म्हणणं आहे? इलेक्शन कमिशनचं. दुसरी गोष्ट 30 जूनच्या नंतर 1 जुलैला अजित पवारांनी ॲज अ लीडर ऑफ ऑपोजिशन पार्टी, त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतं, माझ्याकडे पेपर नाही आहे, त्यांनी या सरकारवर टीका केली आहे. कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं, असं या प्रकारचं त्यांचं ट्विट होतं. त्यांना 3 तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण? तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, अरे मोरखा का तुम्ही, शरद पवारच ना. आता एवढं सगळं बोलून सुद्धा तुम्हाला जर काहीच दिसत नसेल तर तुम्ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहात की काय? असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात, तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे. माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता. आणि त्यामुळे आजचा निकाल जरी आम्ही डिस्क्वालिफाय झालेलो नसलो, अगदी मला काय डिस्क्वालिफिकेशन
हा काय माझ्या दृष्टीने फार मोठा आयुष्यातला पॉलिटिकल प्रसंग नव्हता, पण एकंदरीतच जो निकालाचं वाचन झालंय त्याच्यामुळे कायद्याची पायमल्ली झाली आहे. कायदा थिल्लर म्हणून गणला गेला आहे आणि ते स्वतः म्हणतात मी कॅलिडोस्कोपमधनं 10 शेड्यूल बघतोय आणि 10 शेड्यूलमध्ये पार्टी डिसिप्लिन आणि इंट्रा पार्टी ॲक्टिव्हिटीज ह्याचं काही हे नाही आहे. मग डिफेक्शन म्हणजे काय आहे? डिफेक्शन कसं होतं? आता डिफेक्शन कसं होतं ते परत एक अभ्यास वर्ग आम्ही घेणार आहोत त्यांच्याकडे जाऊन की डिफेक्शन म्हणजे कसं होतं. व्हॉलेंटरीली गिव्हिंग अप मेंबरशिप म्हणजे काय? काहीच एक्सप्लेनेशन नाही. म्हणजे स्वतःला सत्तेत जाण्यासाठी अजित पवारांनी जे कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाला धृतराष्ट्रांनी उघड पाठिंबा दिला आणि त्यांना सगळ्यातनं बाहेर काढलं. आम्हालाही काढलं, पण आम्हाला काढला याचा आम्हाला बिलकुल आनंद नाही. पण जे गैर होत आहे महाराष्ट्रात त्याच्याबद्दल आम्हाला नक्की दुःख आहे. हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए. धृतराष्ट्र म्हणजे तुम्ही यांना म्हणताय, राहुल नार्वेकरांना म्हणताय? म्हणजे काय, जे अंधळा पट्टी लावून जर कायदा वाचत असतील तर तो धृतराष्ट्रच झाला. सर हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए. जो ब्रीफिंग जो फैसला आया है, पूरा फैसला सुनकर राहुल नार्वेकर की स्पीच सुनकर ऐसा लगता है वो अंतर विरोध दिया गया पार्टी के अंदर का. वो बोलता है अंतर विरोध जो हुआ वो हम लोग देख ही नहीं सकते उसको. हमारा थोड़ी अधिकार है. तो फिर तुम्हारा अधिकार नहीं तो 2 साल क्यों बैठे जजमेंट पे? पहले ही बोल देने का था मेरा अधिकार नहीं, मैं नहीं सुनूंगा जजमेंट. इतना लंबा समय क्यों लिया? एक तरफ इलेक्शन कमीशन बोलता है कि पार्टी में डिस्प्यूट 2019 से शुरू हुआ. ये बोलते पार्टी में कोई डिस्प्यूट ही नहीं था 29 जून तक. और सबसे हंसने वाली बात है ये बोलते मेरे स्कोप में ही नहीं, मैं कुछ कर ही नहीं सकता हूँ इसमें, मेरे पास आए क्यों? अरे कुश्ती के लिए तुम बाहर अंपायर करके बैठते हैं और फिर कुश्ती ड्रॉ में भेज देते हैं. ड्रॉ होगी, चलो बाहर. कुश्ती ड्रॉ नहीं होती है. किस आधार पे फैसला दिया उन्होंने? उनको जाके पूछिए यार, हमको नहीं समझा. हम 2 घंटे बैठे थे. आपका क्या कहना है? नहीं, उन्होंने अपने हिसाब से दिया. जो उनको जो ना खाता ना वही नार्वेकर कहे वही सही. कोई कॉन्स्टिट्यूशन नहीं, कोई आधार नहीं, कोई उसको लीगैलिटी नहीं. बस नार्वेकर जी ने बोल दिया वो सही. सर पहले वर्डिक्ट के बाद उनको 10 शेड्यूल का चेयरमैन बना देंगे. अभी लॉ मिनिस्टर बनने क्या? अरे बिलो लॉ मिनिस्टर नहीं, सुपर लॉ मिनिस्टर बनाना चाहिए उनको. पूरे कॉन्स्टिट्यूशन को चेंज करके हाथ में दे देंगे. समोर आता जल्लोष सुरू झालेला आहे. आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे सगळे हे पदाधिकारी जे आहेत ते आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यालयाच्या समोर जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून जल्लोष साजरा केला जातोय. तुम्ही जमलेले आहात. थोड्याच वेळापूर्वी विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे आणि खरी राष्ट्रवादी म्हणून तुम्हाला मान्यता मिळालेली आहे. नेमकी काय प्रतिक्रिया सगळीकडे? काही दिवसापूर्वी कोर्टाच्या माध्यमातून चिन्ह आणि पक्षाच्या नावाचा निर्णय त्या ठिकाणी आमच्या बाजूने झाला आणि आज घटनेच्या तरतुदीनुसार विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय घेतला. माहिती घेतल्यावर बोली. सर निवडणूक आयोगाचा तुमच्या बाजूने आला आज मी आता इकडे आलेलो आहे. मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेतल्यावर बोली. सर निवडणूक आयोगाचा तुमच्या बाजूने आला आज मी आता इकडे आलेलो आहे. मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेतल्यावर बोली. सर निवडणूक आयोगाचा तुमच्या बाजूने आला आज मी आता इकडे आलेलो आहे. मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेतल्यावर बोली. सर निवडणूक आयोगाचा तुमच्या बाजूने आला आज मी आता इकडे आले. तर निकालाबाबत माहिती नाही, माहिती घेऊन बोलेन असं अजित पवार यांनी ही पहिली प्रतिक्रिया यावर दिलेली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आज राष्ट्रवादी हा विधिमंडळातला पक्ष हा अजित पवार यांचा आहे असा निकाल दिलेला आहे. आणि या निकालानंतर आता अजित पवार गटाकडून जल्लोषाला सुरुवात झाली आहे. अनिल पाटील त्याचबरोबर समीर भुजबळ आणि इतरही नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून विक्ट्री साईन दाखवून आपला विजय आणि त्या विजयाचा आनंद साजरा केला जातो. कसं बघताय हा निकाल हाती आलेला आहे, काय सांगा? नाही, मुळात अध्यक्षांनी निर्णय घेतलेला आहे तो अतिशय स्वागत. आम्ही त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज अध्यक्षांनी डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय आम्ही त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. कायद्याला आणि घटनेला धरून त्यांनी आजचा हा निर्णय
अतिशय तंतोतंत कायद्याचा अभ्यास करून घेतलेला हा निर्णय आहे. त्याचं मनापासून आम्ही स्वागत पण करतो. याच्यामध्ये व्हिपचा कोण उल्लेख आलेला पाहायला मिळत नाही. दोन्ही गटाचे आमदार कोणी अपात्र होताना पाहायला मिळत नाही. एक प्रकारे शिवसेनेसारखं उल्लंघन झालं. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी 2019 पासूनच व्हीप आहे. इथून पुढचाही व्हीप कंटिन्यू मी घटना घडल्यानंतरही व्हीप मी कंटिन्यू झालेलो आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी व्हीपचं उल्लंघन ज्यांना आम्ही डिस्क्वालिफाईड करण्यासाठी पिटिशन दाखल केलेलं आहे त्या बाबतीमध्ये तो झालेला नाही हे आढळतंय. निकाल दिला याचं स्वागत कसं करायचं? अनिल पाटील यांची ही पहिली प्रतिक्रिया आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अध्यक्षांच्या निकालाचं स्वागत असं अनिल पाटील यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर कायदा आणि घटनेला धरूनच हा निकाल देण्यात आल्याचं देखील अनिल पाटील यांनी म्हटलंय. काही दिवसापूर्वीच निवडणूक आयोगाकडून चिन्ह आणि पक्षाचं नाव तुम्हाला मिळालं. आता खरा पक्ष म्हणून विधानसभा अध्यक्षांनी मान्यता सुद्धा दिली. मात्र या निर्णयाच्या विरोधामध्ये शरद पवार गट सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहे. पुढची कायदेशीर लढाई कशी असेल? कुठल्याही लढाईमध्ये आम्ही लढायला तयार आहोत. त्या लढाईच्या प्रक्रियेमध्ये आम्ही लढू आणि विश्वास आहे की आम्ही जिंकू सुद्धा. कारण आम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो विधिमंडळाच्या कायद्यानुसार आहे. आम्ही जी भूमिका मांडतो ती विधिमंडळाच्या कायद्यानुसार. कुठल्याही असंविधानिकपणे आम्हाला कुठे काही भेटलेलं नाही. संविधानिकपणे अध्यक्षांनी आज जो निर्णय दिलेला आहे त्याचं मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. घटनेचं आणि कायद्याचा तंतोतंत त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना असलेली अधिकार क्षेत्रातली मर्यादा ही सगळी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आजचा जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून समाधानी आहोत. परंतु ज्या आपल्या याचिका होत्या पलीकडच्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी करणाऱ्या त्या सुद्धा रद्दबातल केल्या नाही. त्या बाबतीमध्ये 2019 पासून मुख्य प्रतोद म्हणून माझीच नियुक्ती झालेली होती आणि 2023ला आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झालो, सत्तेत समावेश झाला त्यावेळी सुद्धा मीच व्हीप कंटिन्यू असल्यामुळे आम्ही सुद्धा डिस्क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं होतं. आता अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही पिटिशन दाखल केलेल्याचा विचार केला गेला पाहिजे होता. पण निर्णय हा पूर्ण आमच्या हातात न आल्यामुळे त्यात काय म्हटलेलं आहे हे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण कळेल आणि त्यानंतरच आपण त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतो. विरोधी बाकावरचे लोक म्हणतायत की नार्वेकर हे धृतराष्ट्र आहे. डोळ्याला पट्टी बांधून त्यांनी निकाल दिलेला आहे. त्यांनी कायद्याची हत्या केलेली नाही. आता ही आग लग गई है. ये आग कब बुझेगी ये 2024 के चुनाव के बाद में ही मालूम पड़ेगा. ही आग लागलेली आहे. आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे. आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही आहे. बरं, पण सर एक शेवटचा प्रश्न की याचिका केली जाऊ शकते. जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्वी शिवसेनेनं केली आहे, आता कदाचित शरद पवार गट सुद्धा करेल. त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. याच्यानंतर ते हायकोर्टात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. त्यांना त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य आहे. आमच्या बाबतीतही आम्हाला थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतं की ज्या 10 लोकांनी या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं नाही आहे या बाबतीतही आम्ही निकाल वाचल्यानंतर तोही निर्णय आमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून तो घेतला जाणार. पाटिल साहब, फैसले के बाद ये कहा गया है कि जो विधानसभा अध्यक्ष है वो धृतराष्ट्र है. अब इसके बारे में हम क्या बोलेंगे, ये तो आग लग चुकी है. उन्होंने आज की डेट में जो निकाल यहाँ पर प्राप्त हुआ है वहाँ पर उन्होंने सिद्ध करना चाहिए था कि पार्टी की लीडरशिप किसके हाथ में है. पार्टी की लीडरशिप उनको यहाँ पर अच्छे तरीके से वहाँ पर बयान नहीं करते आई. फिर अध्यक्ष के पास में एक ही इलाज था कि दो अलग अलग गुटों में रहने वाली पार्टी, इसके लीडरशिप के बारे में मैं फैसला नहीं कर सकता. तो उनके पास बेस एक ही था. लेजिस्लेटिव असेंबली में जो विधायक है, विधायक किसके साथ में है, उस बेसिस के ऊपर आज उन्होंने ये आज का निकाल दिया है.
वाले मामले में उन्होंने कहा है कि जो 10वां शेड्यूल है वो लागू नहीं होता है एनसीपी वाले मामले में। ऐसे में जो शरद पवार ग्रुप है वो ये कह रहा है कि संविधान का मजाक बनाया गया है। नहीं, पहली बात तो 10 शेड्यूल आप एक तरफ रख दीजिएगा, लेकिन हमारा जो बेस था, जो लीडरशिप थी 10 शेड्यूल में आने के लिए, जो लीडरशिप थी वो लीडरशिप कानूनी तरीके से जो राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की घटना रहेंगी, उसके अंदर जो नियम रहेंगे, रूल्स रहेंगे, उसके मुताबिक वो हुई थी क्या? तो नहीं हुई थी। राष्ट्रीय अध्यक्ष से लेके ग्राउंड लेवल तक, ब्लॉक लेवल तक उसकी नियुक्ति नहीं, निवडणूक के द्वारा नियुक्ति नहीं हुई थी, तो लीडरशिप के ऊपर ही बेसिकली लीडरशिप ही इलीगल तरीके से थी। तो 10 शेड्यूल के बाद में तो उसके बाद जाना है। जो पार्टी का घटनाक्रम रहता है उसके अंदर राष्ट्रीय स्तर से लेके ब्लॉक लेवल तक जो चुनाव होके वहाँ पर पदाधिकारी नेमे जाने चुके रहने वाले थे, वो कभी वहाँ पर इलीगल तरीके से बैठे थे, तो 10 शेड्यूल उसके बाद ते म्हणतात ते राजकारण आहे. राजकारण आणि म्हणजे डिसेंट आणि डिफेक्शन ह्याच्यात फरक आहे. विद्रोह आणि पार्टी बदलणं ह्याच्यात फरक आहे. हा विद्रोह आहे. त्यांना विद्रोहाचा अर्थ मराठीतला सांगून समजावला. खरं तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली होते. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या संदर्भातला निकाल जो आहे तो अध्यक्षांनी दिलेला था. पार्टी एक संघ रहने को ना इस तरीके से कोशिश लगातार किए जा रही थी, लेकिन अभी पानी सर के ऊपर चले गया है, उसके बाद में ये डिसीजन हो गया. जिन 12 लोगों को अयोग्य नहीं कराया गया जो शरद पवार गुट के थे, उनको लेकर क्या आप कोर्ट जाएंगे? हम उसके बारे में अभी आज जो निकाल यहाँ पर अध्यक्ष महोदय ने यहाँ पर जो निकाल दिया है उसके बारे में डिटेल ऑर्डर 1-2 दिनों में हमारे तरफ आ जाएंगी. उन्होंने डिसमिस तो कर दिया है, लेकिन किस बुनियाद पे किया है इसके बारे में डिटेल्स अभी हमारे पास नहीं है. जरूर इसके बारे में सोचेंगे. पूर्णपणे असं केलं जातंय असं ते म्हणाले. सूची 10 आहे त्याचंही पालन केलं नाहीये आणि हा निकाल अपेक्षित होता. म्हणजे जसं शिवसेनेत झालं तसं या बाबतीत पण होणार असं अपेक्षित होतं, असं आधीच म्हटलं. तर हा निकाल एकतर्फी लागला असं वाटतंय तुम्हाला? नाही, आता हा निकाल अपेक्षित असण्याचं कारण म्हणजे काय? आमच्याकडे संख्याबळ नव्हतं का? आमच्याकडे 10 शेड्यूलचा ज्या ठिकाणी या ठिकाणी उल्लेख केला जातो त्या बाबतीमध्ये समोरच्यांकडे तशा स्वरूपाचं 10 शेड्यूल प्रमाणे लीडरशिप ही कानूनी तरीकेने होती का? हे जर का प्रश्न आपण स्वतःला विचारले तरी नॅशनल लीडरशिपपासनं तर ग्राउंड लेवलपर्यंत, ब्लॉक लेवलपर्यंत लीडरशिप जर का आपल्याला निवडणुकीद्वारे निवडून गेलेले राष्ट्रीय अध्यक्षापासून तर तालुक्याच्या स्तरापर्यंत, कॉन्स्टिट्युशनच्या स्तरापर्यंत जर का आपले लीडर कुठलेच निवडले गेले नसतील, तर याच्या बाबतीमध्ये एक कॉमन माणसाला जरी विचारलं तरी सुद्धा हा निर्णय आजचा जो दिलेला आहे त्याला सुद्धा ते जजमेंट देता आलं असतं. 10व्या शेड्यूलचं हसं केलं आहे आजच्या निर्णयानं असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. हसू तर पक्षाचे लीडरशिप निवडतानाच वारंवार 2015 पासनं निवडणुका न घेता केवळ नेमणुका केल्या, हे हसू झालेलं आव्हाड साहेबांनी कदाचित ते सांगायला पाहिजे होतं. धन्यवाद. तर अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांची ही प्रतिक्रिया. एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाड अजून वेगळी प्रतिक्रिया काय देणार? त्यांचं पहिल्यापासून एकच कॅसेट आहे की हे सगळं मॅनेज आहे, हे सगळं मॅनेज आहे, मॅनेज आहे सगळं, हे म्हणण्याशिवाय दुसरं काहीच नाही. मूळ मुद्दा असा आहे ना, एवढं सगळं म्हणण्यापेक्षा हे सगळे आमदार व्यवस्थित सांभाळले असते आणि पक्षात अंतर्गत बहुमताचा आदर केला. निकाल ऐकला नाही, परंतु मला आत्ता समजलं की अजितदादा पवार गटाच्या बाजूने पूर्णपणे निकाल लागलेला आहे. अर्थात आम्ही ते तशीच सकाळी मी तुम्हाला सांगितलं अपेक्षा होती तशी, कारण इलेक्शन कमिशनने दिल्लीच्या एवढे दिवस त्यांच्यासमोर सुद्धा ती केस चालली आणि त्यांनीसुद्धा जे आहे अजितदादा गटांवरच शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आमचं काम जरा सोपं झालेलं होतं अर्थातच. आणि इथे सुद्धा त्याने जो निकाल दिला त्याचं आम्ही स्वागत करतो. मात्र कुठल्याही गटाचा आमदार अपात्र झालेला नाहीये. ठीक आहे ना, आमचंही काय म्हणणं, आमचं काही म्हणणं नाही. मी सकाळी दुपारी पण तुमच्या प्रेसला सांग, कोणाला अपात्र करा अशी आमची मागणीसुद्धा नाही आहे. आम्हाला अपात्र करू नका एवढीच आमची मागणी आहे. सुप्रिया सुळे म्हणतात की कॉपी पेस्ट निकाल आहे, ज्या पद्धतीने शिवसेनेचा निकाल दिला गेला त्याच पद्धतीने हा निकाल अपेक्षितच होता.
ठीक आहे, पण त्यांचं त्यांना विचारा. शरद पवार गट पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात या संदर्भात जाऊ शकतो कारण ठीक आहे, जाणार त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. जाणार ना, कायदेशीर लढाई आहे. जाणार, कायदेशीर लढा चालूच राहणार. भुजबळ सर छगन भुजबळ यांची ही प्रतिक्रिया. तर पुन्हा एकदा आपण हा निकाल पाहूयात. तर राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवार यांचा हा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिलाय. त्यानंतर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी जल्लोष त्यांनी करण्यास या ठिकाणी सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगाने देखील राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना दिलं आणि आता विधानसभा अध्यक्षांकडून सुद्धा यावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचा. मूळ राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांचाच असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानंतर हा दुसरा म्हणजे त्यांचा जो निकाल होता तोच निकाल इथे विधानसभा अध्यक्षांकडे पाहायला मिळतोय. दुसरा धक्का शरद पवार यांनाही मानला जातो. बघा, राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिला आहे याआधी शिवसेनेच्या बाबतीत दिला, आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय शरद पवारांच्या बाबतीत दिला. हा जो शब्द आपण वापरताय धक्का बिक्का वगैरे, अजिबात कोणाला धक्का बसलेला नाही. कोणाला धक्का बसला नाही. धक्का कशा करता बसावा? जो निर्णय ठरलेला आहे. यांनी देवाची आळंदी ही चोराची आळंदी करण्याचा निर्णयच घेतलेला आहे. तर याच्यापेक्षा कोणत्या वेगळा निर्णय असू शकतो? आम्हाला अजिबात धक्का बसलेला नाही. ना उद्धव ठाकरे साहेबांना बसला ना शरद पवारांना बसला. ठीक आहे, घेतला निर्णय. हास्य जत्रा सीझन 2. लोक निर्णय बघून हसतायत, एन्जॉय करतायत, मजा बघतायत. या शतकातला सगळ्यात किरकोळ निर्णय, किरकोळ, त्याला ना ऐतिहासिक महत्व आहे ना याच्यामध्ये काय अभ्यास आहे. म्हणजे समोर धडधडी दिसतंय, खून केलाय, खून होतो आहे, लोकशाहीचा खून होतोय, एका पक्षाचा खून होतो आहे आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती त्या खुन्याला निर्दोष सोडते. याला काय निकाल म्हणतात काय? चुलीत घाला तो निकाल तुमचा. नाही, पण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची आहे असं विधानसभा अध्यक्षांनी निकाल देताना. विधानसभा अध्यक्ष म्हणजे का रामशास्त्री आहेत का? ते दामशास्त्री आहेत. नाही, पण आमदारांना त्यांनी अपात्र केलं नाही जसं शिवसेनेच्या अहो ते सगळं असं बघा, अपात्र कसे करतील ते? शिवसेनेच्या आमदारांना त्यांनी अपात्र केलं नाही. मुळात हा निकालच नाहीये. हा एक वरून एक निकालाचा कागद आलाय, तो त्याने वाचून दाखवला. पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं पवार साहेबांशी काही बोलणं झालंय का आता निकाल आल्यानंतर? शिवसेनेने जशी सुप्रीम कोर्टात अध्यक्षांना चॅलेंज केलंय, शेवटी ही कायदेशीर प्रक्रिया सर्वच पक्षांना करावी लागते. आणि माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मूळ शरद पवारांचाच. नार्वेकर काही बोलू द्या, त्यांनी काय सांगू द्या, म्हणजे माननीय शरद पवार साहेबांचा जो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांना कोर्टात जावं लागेल. जसं आज इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून एक निकाल दिला. भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत कसा काळा पैसा येतो आहे, तसं हा जो एक काळा निर्णय आहे शिवसेनेच्या बाबतीत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत, हा काळा निर्णय आहे. तो दूर करण्यासाठी आपल्याला सुप्रीम कोर्टात जावं लागेल. आणखी सुद्धा लागलेला आहे. कोणतेच दोन्ही गटातले आमदार जे आहेत ते अपात्र करण्यात आलेले नाहीत. यावरती मात्र शरद पवार गटातल्या आमदारांकडनं टीका जी आहे ती तुमच्यावरती म्हणजे तुमच्या पक्षावरती अर्थात आणि विधानसभा अध्यक्षांवरती होताना पाहायला मिळतं. असं की उलट आम्ही एक पेटिशन आम्हीच फाईल केली होती डिस्क्वालिफिकेशन वेळी जे बाकीचे 10-12 जे आमदार आहेत त्यांच्या ती आमची पेटिशन त्यांनी डिसमिस केली. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं पडलं की बाबा तुमच्या एका पक्षामध्ये काही मतभेद झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एकमेकांमध्ये काही डिसेंट झालेलं आहे. तर त्या आधारे अशा काही केसेस झालेल्या आहेत. ते जे काही कर्नाटकामध्ये एक केस झाली होती आणि मग नंतर ती सुप्रीम कोर्टला गेली. ते एन राम म्हणून त्यांनी जजमेंट दिले आणि त्याचा जजमेंटचा आधार घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे की फक्त एक कुठच्या वादामुळे हा जो काही 10 शेड्यूलचा 2(1) जो काय कायदा जो आहे तो सरसकट लावणं
हे उचित होणार नाही असं त्यांचं म्हणणं पडलं. आता शेवटी डिटेल ऑर्डर आल्यानंतर आम्हाला आणखीन त्याच्या डेप्थमध्ये कळलं, कारण त्यांनी वाचन करताना सरसकट वाचन नाही केलं, ऑपरेटिव्ह पार्टच त्यांनी महत्त्वाचे त्यांनी ते वाचून दाखवलेले आहे. तर ती आल्यानंतर मग आम्हाला कळलं की बाबा आता खरंच आम्ही पुढे सुप्रीम कोर्टामध्ये परत ते चॅलेंज करायचे का हायकोर्टात चॅलेंज करायचे, ते आमचे वकील लोक वाचून ते त्याच्यावर नंतर निर्णय. जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत होते की 10व्या शेड्यूलची पायमल्ली जी आहे ती संपूर्ण अध्यक्षांनी केली आहे, कोणत्याच गटाला अपात्र केली आहे. उलट त्यांनी केली नाही, कारण का त्यांना म्हणणं असं होतं की आमचं जे जजमेंट आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं केलंय की अशी परिस्थिती कर्नाटकामध्ये उद्भवली होती आणि कर्नाटकामध्ये उद्भवल्याच्या नंतर असं सरसकट कोणालाही जाऊन तुम्ही कोणाचं जे आहे सदस्यत्व पद जे आहे हिसकावून घेऊ शकत नाही. आणि किंवा घोळ केला गेला तसंच इथे पण केला गेलेला आहे. अध्यक्ष खरं ट्रायब्युनल म्हणून काम करत असताना पक्षपात करू शकतात, हे धक्कादायक आहे. आणि मला वाटतं आपण आता विचार केला पाहिजे की आपण देशातली म्हणजे एक महत्त्वाचं राज्य आहोत आणि ज्या राज्यात लोकशाही नाही तर आपण जगात तरी हे सांगितलं पाहिजे का की आता लोकशाही आपल्या देशात आहे की नाही. मला वाटतं आता नाही हे सांगायला काहीच हरकत नाही आहे. हे दिसतंय साफ साफ की लूट चाललेली आहे, महाराष्ट्राची लूट आहे, पक्ष पण लुटले जातात. शरद पवार देखील सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारीत आहे. नाही पण मला कोर्टातून दिलासा तसा भेटेल असं वाटतंय का आपण देखील सुप्रीम कोर्टात एक आपण विचार केला पाहिजे की पवार साहेब ज्या जिद्दीने लढत आहेत अजूनही, म्हणजे सगळं काही बघून जे काही आपण त्यांच्या बघतो की ते डोळ्यासमोर बघत आहेत, त्यांनी शून्यातून सगळं जे घडवलं, मध्यंतरीच्या काळात पण पावसात वगैरे उभं राहून त्यांनी भाषण दिलं, पूर्ण राष्ट्रवादी आपण पाहतोय की उभी केली 2019 आणि त्यानंतर हे होणं. मी खूप वेळा विचार करतो की उद्धव साहेबांचे विचार काय असतील, ह्यांचे विचार काय असतील, कारण त्यांनी हा पक्ष वाढवलेत दोघांनी आणि दोघांसोबत असं होणं मला वाटतं आता महाराष्ट्रच उत्तर देईल, लोकसभेत पण आणि विधानसभेत पण. महाराष्ट्रात पायंडा पडतोय का त्याची, कारण आता अशोक चव्हाण सुद्धा बाहेर पडले, उद्धव ते सुद्धा काय 2022 मध्ये शिवसेना फोडली, 2023 मध्ये राष्ट्रवादी फोडली, 2024 मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे आणि एवढं सगळं करून पण महाराष्ट्राच्या पदरी काय पडतंय. महाराष्ट्रासाठी काय आणलंय, वेदांता फॉक्सॉन आणलंय, एअरबस टाटा आणलंय, काहीच आणलं नाहीये. नुसतं आकडे वाढवायचे आणि एवढं सगळं बहुमत करून पण आकडे तर दिसत नाहीत. लोकसभेत भीती आहे, मग 400 पार कसे करणार. एवढं सगळं पक्ष फोडून पण 400 पार तुम्हाला होत नाहीये, मग काय नक्की होणार आहे. राजकीय दृष्ट्या हा जो निर्णय आला हा किती महत्वाचा आहे, कारण मला वाटतं एकच आहे, संस्कृतीचा कुठेतरी पूर्णपणे पायदळ केलेलं आहे. आता जे अध्यक्ष आहेत ते ट्रायब्युनल म्हणून काम करतात, ते आधी आमच्या पक्षात होते, त्यांना माहिती अध्यक्ष कोण होतं, मग राष्ट्रवादीत होते योगायोगाने, तिथे पण माहिती आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांनी आज संविधानाचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहत असाल जी शिवसेना उद्धव साहेबांनी वंदन हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत वाढवली, त्यांची शिवसेना फोडण्याचं आज पाप हे ट्रायब्युनलने केलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवार साहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पाप आज केलेलं आहे आणि इतिहासात काळ्या अक्षरात यांचं नाव लिहिलं जाईल. गेल्या 2 दिवसापासून उत्तर महाराष्ट्राचा दौरा करताय, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे. आज जळगावमध्ये आपण जळगावमधून खऱ्या प्रमाणात आपण पाहिलं तर आपले आमदार आहेत ते शिंदेकडे गेलेले आहेत, कशा प्रकारे नक्कीच नवीन लोकांना इथे संधी मिळणार आहे. आपण पाहताय लोकांनी मन बनवलेलं आहे आणि आजचा हा जो निकाल असेल किंवा आधीचा पण निकाल असेल हे लोकांना कोणालाही पसंत नाही. महाराष्ट्र खरं राजकारण एवढं कधी खालचं पाहत नव्हतं, आज पाहिलं लागलेलं आहे आणि दुर्दैव आहे कधी आपलं राजकारण एवढं गलिच्छ आणि घाण झालं नव्हतं. चोरीचं राजकारण कधी नव्हतं जे आता व्हायला लागलेलं आहे आणि ट्रायब्युनलनी ते चोरी लेजिटिमाइज केली. आपल्याकडून लढली जाणार ही जागा अशी एक चर्चा आहे. नाही मी ते वरिष्ठांवर सोडतो, मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरत आहे. अरे जाऊ दे. प्रतिक्रिया आपण ऐकली. संविधानाचा अपमान केला जातो, अध्यक्षांचं नाव हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काळ्या अक्षरात लिहिलं जाईल असा घणाघात आदित्य ठाकरे यांनी केला. तर दुसरीकडे आपण पाहतोय की विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर आता अजित पवार गटाकडून एकमेकांना पेढे भरवत आणि गुलाल उधळत जोरदार जल्लोष केला जातोय. अजित पवार यांच्या कार्यालयासमोर सूरज चव्हाण त्याचबरोबर उमेश पाटील हे एकमेकांना पेढे भरवून त्यांनी आनंद साजरा केला. अजित पवार गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निकाल नार्वेकरांनी दिल्यावर शरद पवार गटाला मोठा धक्का मिळाला. दोन्ही गटाचे आमदार पात्र असल्याचा नार्वेकरांचा निकाल आहे. विधिमंडळातल्या बहुमताच्या आधारावर अजितदादांना पक्ष मिळालाय. विधिमंडळातल्या 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा अजितदादांकडे असल्यानं हा निर्णय देण्यात आलाय. 10व्या सूचीचा वापर पक्षातल्या बहुमताला धमकावण्यासाठी करू नये असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. निकाल देताना अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्षांचं महत्त्वाचं हे निरीक्षण आहे. तर राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांचाच असा निकाल आज विधानसभा अध्यक्षांनी दिला. निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांच्या या निकालानंतर
यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आता अजित पवार गटातल्या म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. हा हास्यास्पद निकाल आहे. या निकालाला काहीही अर्थ नाही. कारण का हा हास्यास्पद निकाल आहे. कायद्याची कुठलीही धारा न पकडता कायद्याची पायमल्ली करून त्यांनी निकाल दिलेला आहे. 10 शेड्यूलचा थट्टा केलेली आहे. एक आपण विचार केला पाहिजे की पवार साहेब ज्या जिद्दीने लढत आहेत अजूनही, म्हणजे सगळं काही बघून जे काही आपण त्यांच्या बघतो की ते डोळ्यासमोर बघत आहेत, त्यांनी शून्यातून सगळं जे घडवलं, मध्यंतरीच्या काळात पण पावसात वगैरे उभं राहून त्यांनी भाषण दिलं, पूर्ण राष्ट्रवादी आपण पाहतो की उभी केली 2019 आणि त्यानंतर हे होणं. मी खूप वेळा विचार करतो की उद्धव साहेबांचे विचार काय असतील, ह्यांचे विचार काय असतील, कारण त्यांनी हा पक्ष वाढवलेत दोघांनी आणि दोघांसोबत असं होणं मला वाटतं आता महाराष्ट्रात उत्तर देईल, लोकसभेत पण आणि विधानसभेत पण. 10व्या शेड्यूलचं हसं केलं आहे आजच्या निर्णयानं असं जितेंद्र आव्हाड म्हणतात. हसू तर पक्षाचे लिडरशिप निवडतानाच वारंवार 2015 पासनं निवडणुका न घेता केवळ नेमणुका केल्या, हे हसू झालेलं आव्हाड साहेबांनी कदाचित ते सांगायला पाहिजे होतं. राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिला आहे, हा जो शब्द आपण वापरताय धक्का बिक्का वगैरे, अजिबात कोणाला धक्का बसलेला नाही. ठीक आहे, घेतला निर्णय. हास्य जत्रा सीझन 2 या शतकातला सगळ्यात किरकोळ निर्णय आहे. किरकोळ, त्याला ना ऐतिहासिक महत्त्व आहे ना याच्यामध्ये काय अभ्यास आहे. म्हणजे समोर धडधडी दिसतंय, खून केलाय आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती त्या खुन्याला निर्दोष सोडते. याला काय निकाला म्हणतात काय? चुलीत घाला तो निकाल तुमचा. निवडणूक आयोगाचं तुमच्या बाजूनी आलं आज विधान मी आत्ता इकडे आलेलो, मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेऊन घेतल्यावर बोलेन. निवडणूक आयोगाचं तुमच्या बाजूनी आलं आज विधान मी आत्ता इकडे आलेलो, मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेऊन घेतल्यावर बोलेन. मी काही पूर्ण निकाल ऐकला नाही, परंतु मला आत्ता समजलं की अजितदादा पवार गटाच्या बाजूने पूर्णपणे निकाल लागलेला आहे. अर्थात आम्ही ते तशीच सकाळी मी तुम्हाला सांगितलं अपेक्षा होती तशी, कारण इलेक्शन कमिशनने दिल्लीच्या एवढे दिवस त्यांच्यासमोर सुद्धा ती केस चालली आणि त्यांनीसुद्धा जे आहे अजितदादा गटांवरच शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आमचं काम जरा सोपं झालेलं होतं अर्थातच. आणि इथे सुद्धा त्याने जो निकाल दिला त्याचं आम्ही स्वागत करतो. मात्र कुठल्याही गटाचा आमदार अपात्र झालेला नाहीये. ठीक आहे ना, आमचं काही म्हणणं नाही. मी सकाळी दुपारी पण तुमच्या प्रेसला सांग, कुणाला अपात्र करा अशी आमची मागणीसुद्धा नाही आहे. आम्हाला अपात्र करू नका एवढीच आमची मागणी आहे. सुप्रिया सुळे म्हणतात की कॉपी पेस्ट निकाल आहे, ज्या पद्धतीने शिवसेनेचा निकाल दिला गेला त्याच पद्धतीने हा निकाल अपेक्षितच होता. ठीक आहे, पण त्यांना विचार. शरद पवार गट पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात या संदर्भात जाऊ शकतो. ठीक आहे, जाणार कायदेशीर लढा चालूच राहणार. भुजबळ सर, पूर्णपणे पायदळ केलेले आहे. आता जे अध्यक्ष आहेत ते ट्रायब्युनल म्हणून काम करते, ते आधी आमच्या पक्षात होते, त्यांना माहिती अध्यक्ष कोण होतं, मग राष्ट्रवादीत होते योगायोगाने, तिथे पण माहिती आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांनी आज संविधानाचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहत असाल जी शिवसेना उद्धव साहेबांनी वंदन हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत वाढवली, त्यांची शिवसेना फोडण्याचं आज पाप हे ट्रायब्युनलने केलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवारसाहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पाप आज केलेलं आहे. आणि इतिहासात काळ्या अक्षरात यांचं नाव लिहिलं जाईल. 2022मध्ये शिवसेना फोडली, 2023मध्ये राष्ट्रवादी फोडली, 2024मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे. आणि एवढं सगळं करून पण महाराष्ट्राच्या पदरी काय पडतं? महाराष्ट्रासाठी काय आणलंय? वेदांत फॉक्सॉन आणलंय, एअरबस टाटा आणलंय? काहीच आणलं नाही आहे. नुसतं आकडे वाढवायचे आणि एवढं सगळं बहुमत करून पण आकडे तर दिसत नाहीत. लोकसभेत भीती आहे, मग 400 पार कसे करणार? एवढे सगळं पक्ष फोडून पण 400 पार तुम्हाला होत नाहीये, मग काय नक्की होणार आहे? अपेक्षित निकाल होता. आपण पाहिलं असेल की जो आमच्याबद्दल जो काही घोळ झाला किंवा घोळ केला गेला तसंच इथे पण केला गेलेला आहे. अध्यक्ष खरं ट्रायब्युनल म्हणून काम करत असताना पक्षपात करू शकतात, हे धक्कादायक आहे. आणि मला वाटतं आपण आता विचार केला पाहिजे की आपण देशातली म्हणजे एक महत्त्वाचं राज्य आहोत आणि ज्या राज्यात लोकशाही नाही, तर आपण जगात तरी हे सांगितलं पाहिजे का की आता लोकशाही आपल्या देशात आहे की नाही? मला वाटतं आता नाही हे सांगायला काही शकत नाही. हे दिसतंय साफ साफ की लूट चाललेली आहे, महाराष्ट्राची लूट आहे, पक्ष पण
लुटले जातात. नक्कीच नवीन लोकांना इथे संधी मिळणार आहे. आपण पाहताय लोकांनी मन बनवलेलं आहे आणि आजचा हा निकाल असेल किंवा आधीचा पण निकाल असेल हे लोकांना कोणालाही पसंत नाही. महाराष्ट्र खरं राजकारण एवढं कधी खालचं पाहत नव्हतं, आज पाहिलं लागलेलं आहे. आणि दुर्दैव आहे, कधी आपलं राजकारण एवढं गलिच्छ आणि घाण झालं नव्हतं. चोरीचं राजकारण कधी नव्हतं जे आता व्हायला लागलेलं आहे आणि ट्रायब्युनलनी ते चोरी लेजिटिमाइज केली. आता एक लक्षात घ्या, एक भाबडी आशा माझी अशी आहे की गव्हर्नर चुकला किंवा स्पीकर चुकले किंवा इलेक्शन कमिशन चुकलं तर त्याच्या विरुद्ध अपील हे सुप्रीम कोर्टाकडे करता येतं आणि त्यामुळे अर्थातच याच्या विरुद्धचं अपील हे सुप्रीम कोर्टाकडे जाईल आणि शेवट सुप्रीम कोर्ट निर्णय घेईल की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. 10व्या शेड्यूलचा करेक्ट अर्थ लावणं ही सुप्रीम कोर्टाची शेवट जबाबदारी आहे, बिकॉज सुप्रीम कोर्ट इज द फायनल इंटरप्रिटर ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आम्ही डिस्क्वालिफाय झालो नाही याचा काय फार आनंद आम्हाला नाही आहे. कायदाच व्यवस्थित वाचला जाणार नसेल आणि कायद्याचा आधारच घेतला जाणार नसेल तर मग कशालाच काय अर्थ नाही. 10व्या परिशिष्टाची संपूर्ण ही अंमलबजावणी अध्यक्ष थिल्लरपणाने काय 10वा शेड्यूल म्हणजे थिल्लर आहे. मी कॅलिडोस्कोपमधनं बघतोय त्याच्याकडे आणि त्याचं इंट्रा पार्टी डिसेंटमध्ये काहीच काम नाही कोणाचं, माझंही काम नाही. मग तुम्ही 1.5 वर्ष कशाला बसले याचिकेवरती. तर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचाच हा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर अजित पवार गटातील म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी असा जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. तर विरोधी पक्षांकडनं मात्र यावर टीका केली जात आहे. From fragile 5 to top 5, from a laggard to a leader, India under Modi has reimagined the world order. Presenting the second edition of TV9, What India Thinks Today. Summit theme, India poised for the next big leap. Listen to Prime Minister Modi unveil his vision for Viksit Bharat at News 9 Global Summit, a TV9 network initiative. मराठा समाजासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं. जरांगेंच्या आंदोलनावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. जरांगे पाटलांनी संविधान आणि आरक्षणाचा अभ्यास करावा, चुकीच्या पद्धतीनं काही होणार नाही, भाजपचे नेते परिणय फुकेंचा जरांगेंना सल्ला. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीचे विभागीय आयुक्त आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. कुणबी नोंदी शोधताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश. काही आमदार आमच्या परवानगीनं बैठकीला अनुपस्थित राहणार, हंबर्डे जवळगावकर येणार नाहीत, मतदानाला येतील, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये खतखत, नेत्यांच्या कारभारावर पक्ष सचिवांची टीका. काँग्रेसच्या लोणावळ्यामधल्या चिंतन शिबिरामध्ये प्रदेश सचिवांना निमंत्रण नाही, चिंतन शिबिरामध्ये न बोलावल्यानं सचिव संदेश शिंघलकर हायकमांडकडे तक्रार करणार. भाजपाच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली. किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. ब्रिटिशांनीही केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करतंय, सरकारकडून हुकुमशाही झुंडशाही सुरू. संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल, शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीत, राऊतांचा गंभीर आरोप. छगन भुजबळांविरोधातील बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद, कोर्टाच्या निकालानं भुजबळ आणि कुटुंबियांना दिलासा. बेनामी व्यवहार प्रकरणामध्ये आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द. कमी पैशामध्ये जमीन बळकावल्याच्या प्रकरणामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे दोषमुक्त. अंबाजोगाईमधल्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी मुंडेंसह तिघांना केलं दोषमुक्त. बबनराव कोलप यांच्याकडून ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा. भाऊसाहेब वागचौरे यांना ठाकरे गटात पक्षप्रवेश दिल्यामुळे कोलप नाराज. बबनराव कोलप लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे राज्यसभेचे उमेदवार. सुनील तटकरेंची घोषणा. पटेल खासदारकीचा राजीनामा देऊन आज उमेदवारी अर्ज भरणार. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानं महाविकास आघाडीच्या जागावाटपाला वेळ लागण्याची शक्यता. काँग्रेसचे आमदार भाजपच्या संपर्कात असल्यानं काँग्रेस वेटाच्या भूमिकेत. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायचं ही भाजपची नीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणे यांच्यावर टीका. रत्नागिरीमध्ये निलेश राणेंचा उद्या जाहीर सभा. सभेच्या पार्श्वभूमीवर गावात जोरदार बॅनरबाजी, कार्यकर्त्यांकडून गावात वातावरण निर्मिती. माहितीमध्ये कोण कुठे लढणार हे वरिष्ठ नेते ठरवतील. माहितीच्या जागा वाटपावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. येणाऱ्या दिवसामध्ये जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल, श्रीकांत शिंदेंची माहिती. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंचा मेगा प्लॅन. महाराष्ट्रामधील 125 विधानसभा क्षेत्रांमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा होणार. पक्षाला उभारी देण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात.
मुख्यमंत्री शिंदेंचा आजचा यवतमाळ दौरा रद्द, पदाधिकारी मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळ्याला शिंदे हजर राहणार होते. राज्यामध्ये यापुढे इंडिया आघाडीच्या नावानं मेळावे होणार. 24 तारखेला पुण्यामध्ये इंडिया आघाडीचा एल्गार मेळावा. शरद पवार एल्गार मेळाव्याला उपस्थित राहणार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं इंडिया आघाडीचे मेळावे. आमदार आदित्य ठाकरेंचा आज जळगाव दौरा. दुपारी शहरामध्ये संवाद मेळावा. शिरसोली इथेही संवाद मेळाव्याचं आयोजन. शिंदेगडाचं कोल्हापुरात उद्यापासून 2 दिवसीय महाधिवेशन. मुख्यमंत्री शिंदेंसह पक्षाचे नेते उपस्थित राहणार. शिंदे गटाकडून महाधिवेशनाची जोरदार तयारी सुरू. अजित पवारांचा उद्या बारामतीमध्ये मेळावा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मेळाव्याचं आयोजन. अजित पवार मार्गदर्शन करणार. पुण्यामध्ये जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना झळकले भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर. यवतमाळच्या नेर नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाला खिंडार. नगरसेवक सुभाष पोयर आज शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. श्रीकांत शिंदे, गुलाबराव पाटील, भुसेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार. देवेंद्र फडणवीस सुधीर मुनगंटीवारांना डिलीट पदवी. चंद्रपुरातील गोंडवाना विद्यापीठ करणार सन्मान. 30 लाखांवरील आर्थिक गुन्ह्यामध्ये आता ईडीची कायदेशीर कारवाई. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागामध्ये 30 लाख रुपयांवरील गुन्ह्यामध्ये ईडीची सुमोटो कारवाई. समीर वानखेडेंवर गुन्हा दाखल केल्यानंतर ईडीनं एनसीबीच्या 2 अधिकाऱ्यांचा जबाब नोंदवला. अटकेनंतर आर्यन खानला एनसीबी कार्यालयामध्ये आणल्याचं सीसीटीव्ही गायब. सूत्रांची माहिती. दिल्लीच्या शेतकरी आंदोलनामध्ये नक्षलवाद्यांचा सहभाग. महाराष्ट्र नक्षलविरोधी पथकाची माहिती. आंदोलन पेटून हिंसाचार करायचा नक्षलवाद्यांचा प्लॅन. आयजी संदीप पाटलांची प्रतिक्रिया. इलेक्टोरल बॉन्ड्स योजना सुप्रीम कोर्टानं फेटाळली. इलेक्टोरल बॉन्ड्स योजनेमध्ये आरटीआयचं उल्लंघन. बॉन्ड्सच्या रकमेची माहिती घेण्याचा सामान्यांना अधिकार. कोर्टाचं मत. एकनाथ शिंदेच्या दौऱ्याआधी स्वाभिमानी संघटना आक्रमक. एकनाथ शिंदेना काळे झेंडे दाखवण्याचा राजू शेट्टींचा इशारा. उसाला जादा हप्ता अद्याप न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. नाशिकच्या येवल्यामधील सुरेगावमध्ये मराठा समाजाकडून रास्ता रोको. छत्रपती संभाजीनगरला जाणारा रस्ता मराठा समाजानं अडवला. जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाजाचं आंदोलन. धाराशिवच्या सांजा गावामध्ये मराठा बांधव आक्रमक. बैलगाडी दुचाकी घेऊन धाराशिव शहराकडे कूच. बेमुदत धाराशिव शहर बंदची घोषणा. मराठा समाजासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं. जरांगेंच्या आंदोलनावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच. श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. जरांगे पाटलांनी संविधान आणि आरक्षणाचा अभ्यास करावा. चुकीच्या पद्धतीनं काही होणार नाही. भाजपचे नेते परिणय फुके. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. नुकताच त्यांनी राष्ट्रवादी हा पक्ष अजित पवार यांचाच असल्याचा निकाल दिलेला आहे आणि त्यानंतर नार्वेकर यांची पहिली प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न. विधिमंडळामधलं बहुमत कुणाकडे आहे ते पाहून निकाल दिल्याचं नार्वेकर यांनी या ठिकाणी म्हटलंय. अजित पवार गट हा मूळ राजकीय पक्ष असं नार्वेकर यांनी म्हटलं आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची ही पहिली प्रतिक्रिया या निकालानंतर. अजित पवार गटच मूळ राजकीय पक्ष असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. विधिमंडळामधलं बहुमत यासाठी लक्षात घेण्यात आलं. सवाल पूछने से स्टेटमेंट तू केबल गेला आपली आपलं काम कर ना. सगळेच पडणार आता पाहिजे. ओके सांगतो. रोल रोल सर, तुम्ही निकाल वाचन केलेला आहे मराठीमध्ये. प्लीज सांगाल नेमकं निकालाचं स्पष्टीकरण कशा प्रकारे करा.
माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केलेल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लीगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे. आपने जो फैसले के अंतर्गत कौन कौन से बिंदु रहे जिसके आधार पर आपने अजित पवार, शिवसेना और साथ में साथ उनको राष्ट्रीय अध्यक्ष माना है और किसी को भी अपात्र नहीं? मराठी में सर सांगा. देखिए, मैंने अभी आपसे बताया है कि ये निर्णय बहुत ही क्लियर और सुस्पष्ट निर्णय मैंने दिया हुआ है. इस निर्णय की कॉपीज पार्टी तक पहुंचाई गई है और इसमें कोई भी स्टैंड अनकॉन्स्टिट्यूशनल या आर्बिट्री नहीं है. जो स्टैंड लिया गया है उसे जस्टिफाई किया गया है, उसको रीज़न किया गया है, उसकी कारण बताए गए हैं और इसीलिए मैं समझता हूँ ऐसे टेनेबल और जस्टिफाइड निर्णय का और विश्लेषण करने की कोई ज़रूरत नहीं है. तुम्ही जी वापरली या कायद्यामध्ये वाचन करताना एकंदरीत नेमकी काय त्रिसूत्री आहे हे सांगा. नहीं, अभी देखिए, आदरणीय जितेंद्र आव्हाड जी, आदरणीय संजय राउत जी और आदित्य ठाकरे जी जो कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स हैं, ऐसे विद्वानों के टिप्पणी के ऊपर जवाब देने के लिए मैं बहुत ही अपने आप को सीमित समझता हूं और इसलिए इतने महान व्यक्तियों के टिप्पणी के ऊपर मुझे कोई जवाब देना नहीं है. This verdict is a tenable, sustainable and justified verdict. It has been given on the basis of the sound principles of law that have been established in accordance with the guidelines given by the apex court and disqualification rules that are prescribed in this behalf. All have been adhered to and a reasoned and justifiable order has been delivered today. आरोप केले जात आहेत तुमच्या निर्णयावरती सुद्धा संशय व्यक्त केला जात आहे. ज्या लोकांना 10th शेड्यूल बद्दल माहिती नाही आहे त्यांनी फक्त असेच काहीतरी कॉमेंट्स करू शकतात, मेरिटवर तर बोलू शकत नाहीत. त्यांनी सांगावं डिसेंट आणि डिफेक्शन मधलं डिफरन्स काय असतो, डिसेंट कशाला म्हणतात, डिफेक्शन कशाला म्हणतात, इंटर पार्टी डिस्प्यूट कशाला म्हणतात आणि व्हॉलंटरीली गिव्हिंग अप ऑफ पार्टी मेंबरशिप कशाला म्हणतात. या सगळ्या मेरिट्सवर बोलायचं नाही आणि केवळ धृतराष्ट्र किंवा काही फासणारा निर्णय. त्यामुळे अशा टिप्पणींवरती मी आपल्याला यापूर्वीच सांगितलं आहे की जितेंद्र आव्हाड जी असतील, संजय राऊत जी असतील अथवा आदित्य ठाकरे जी असतील, हे कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स आहेत. ह्यांच्या एवढ्या विद्वानांच्या टिप्पणीवरती मी स्वतःला सीमित समजतो त्यांच्या एवढ्या महान व्यक्तींच्या गोष्टींवरती उत्तर देण्यासाठी. देखिए, मैंने आपसे अभी कहा है जो निर्णय मैंने दिया है वो 10th शेड्यूल में दिए हुए प्राविधानों के आधार पर दिया गया है. सुप्रीम कोर्ट ने जो गाइडलाइंस दी थी, जो डायरेक्टिव्स दिए थे, उस आधार पर दिया गया निर्णय है और ये निर्णय संसदीय लोकशाही को और मजबूत करने का काम करेगा. इस निर्णय में ये लैंडमार्क डिसीजन दिया गया है जिसमें इंटर पार्टी डिस्प्यूट, पार्टी के अंतर्गत मतभेद और डिफेक्शन के बीच का फर्क समझाया गया है और ये कम्प्लीटली टेनेबल और जस्टिफाइड है. शेवटचा प्रश्न, शेड्यूल 10चा वापर का करण्यात आला नाही आजच्या निर्णयामध्ये असा प्रश्न. शेड्यूल 10चा पूर्ण वापर केला गेला आहे. ज्या लोकांना शेड्यूल 10 समजत नाही त्यांनी यावरती वक्तव्य करणं आणि त्याच्यावरती मी उत्तर देणं मला काय योग्य वाटत नाही. सवाल ये है कि जब वो ये कह रहे हैं कि आप जब इंट्रा पार्टी डिस्प्यूट है उसको आप जस्टिफाई ही नहीं कर सकते तो आपने सुनवाई ली ही जो बात कह रहे हैं बार-बार. नहीं, शायद जो लोग ऐसा समझते हैं उनको बिना प्रोसेस ऑफ लॉ फॉलो किए बगैर काम करने की आदत है, इसलिए वो ऐसा बात करते हैं. तर राहुल नार्वेकर यांची ही प्रतिक्रिया. सुस्पष्ट निकाल आहे. सर्वोच्च न्यायालय दाद मागेल. कागदोपत्री एस्टॅब्लिश नाही करू शकला आणि त्या संदर्भात विरुद्ध बाजूला राहिला आणि मग
आमदारांच्या संख्येकडे अध्यक्षांनी लक्ष वेधलं. संघटनात्मक निवडणुका झाल्या 2018ला झाल्यानंतर 22ला कोविड होतं, त्यावेळी अशा निवडणुका आत्ता 22च्या आधी कोविडची परिस्थिती सुधारल्यावर निवडणुका सुरू झाल्या, महाराष्ट्रातही सुरू झाल्या, देशात झाल्या. पवार साहेबांची निवडणूक अध्यक्षपदाची झाली आणि महाराष्ट्रामध्ये ज्या संघटनात्मक निवडणुकांची प्रोसेस आहे ती काही जिल्ह्यात पूर्ण झालेली. पण घटनेतच आमच्या पक्षाचे असं आहे की जोपर्यंत नवीन निवडणूक होत नाही तोपर्यंत पूर्वीचे पदाधिकारी कार्यरत असतात. त्यामुळं घटनेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे आहे त्याच्या पलीकडे जाऊन निर्णय होऊ शकत नाही असं मला वाटतं. जो शिवसेनेचा निर्णय दिला गेला अगदी तसाच निर्णय हा आपल्या पक्षाच्या बाबतीतही दिला गेला आहे, कुठलाही बदल नाही, तशाच प्रकारचा निर्णय. त्या निर्णयात दोन्ही बाजू कुणालाच त्यांनी डिस्क्वालिफाय नाही केलं. या निर्णयात कोणालाही डिस्क्वालिफिकेशन नाही केलं. पण सगळ्यात महत्त्वाची बाब पक्ष कोणाचा याचा निर्णय दिला आणि पक्ष फक्त विधानसभेच्या सदस्यांच्या जीवावर एखाद्याचा होऊ शकतो, हा नवा प्रकार या या निर्णयात दिसतोय. आणि मला खात्री आहे की सुप्रीम कोर्ट हे मान्य करणार नाही, कारण त्यांनी सुभाष देसाई केसमध्ये सुप्रीम कोर्टाने यावर आधीच भाष्य केलेलं आहे. खरं तर मूळ विषय आहे अपात्रतेचा विषय आहे आणि अपात्रतेमध्ये कोण अपात्रच होत नाहीत, पात्रच ठरवले जातात दोन्ही पक्षाकडून. दोन्ही कोणीच अपात्र न करणं हा मध्यम मार्ग स्वीकारलेला दिसतोय. कारण या बाबतीत कोणाला अपात्र केलं तर ते सुप्रीम कोर्टात जातील आणि सुप्रीम कोर्ट कदाचित त्यांना म्हणेल की तुमची घाई आहे, महत्त्व आहे या. पण आता कोणालाच अपात्र केलेलं नाही म्हटल्यावर देर इज नो अर्जन्सी असा देखील विषय होऊ शकतो. या उद्देशाने कदाचित असे निर्णय झाले असतील आणि अपात्र झालं तरी त्यांना परत निवडणुकीला उभं राहता येतं अशी साधारणपणाने व्यवस्था आहे. 10 शेड्यूल खाली अपात्र झाल्यावर पुन्हा त्यांना लगेच निवडणुकीला दुसऱ्या दिवशी उभं राहता येतं. शेड्यूलच्या अनुषंगाने ते असं म्हणाले त्यांनी काढलेला नाही. आता ते टेस्ट होईल ना सुप्रीम कोर्टात, त्याच्यावर मला नक्की वाटतं की सुप्रीम कोर्ट या सगळ्या 10व्या 10th शेड्यूलच्या प्रोव्हिजन्स त्यानंतर त्यावर दिले गेलेले निवडणूक आयोगाने केलेले निर्णय आणि खास करून 10th शेड्यूलबद्दल विधानसभेत झालेल्या घटनेच्या नंतर केलेले निर्णय या बाबतीत मला वाटतं सुप्रीम कोर्ट फार महत्त्वाचा निर्णय भविष्यकाळात देईल. की पक्षांत 10वं शेड्यूल हे पक्ष सदस्यांना धमकवण्यासाठी घाबरवण्यासाठी होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि पक्षातले जे आतले अंतर्गत मतभेद आहेत हे काही पक्षांतराचं कारण मानलं जाऊ शकत नाही. 10वं शेड्यूल कशासाठी आहे? माणूस कधी डिस्क्वालिफाय होतो याची व्याख्या 10व्या शेड्यूलमध्ये केलेली आहे. आता तशी कृती एखाद्याने केली तर 10व्या शेड्यूलचा वापर त्यानंतर केला आहे. त्यामुळं कोणाला धमकावण्याचा प्रश्नच नाही. एखाद्याने गुन्हा केल्यानंतर ते शेड्यूल त्याला दाखवून बाबा तुझा प्रॉब्लेम होणार आहे आणि तू डिस्क्वालिफाय होणार आहे हे सांगणं चुकीचं नाही आहे. त्यांनी आधीच काही आम्ही 2 जुलैच्या आधी सगळ्यांना 10वा शेड्यूल सांगत नव्हतो. त्यांनी घटना केल्यानंतर 10वे शेड्यूल काय आहे हे बघून त्याप्रमाणे आम्ही त्याच दिवशी डिस्क्वालिफिकेशन पिटिशन दाखल केलेलं, त्याच दिवशी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आम्ही माहिती दिलेली. त्यामुळं आमचं कायद्याने करेक्ट आणि कुठलीही चूक नसणारी आमची भूमिका होती. त्यावेळी 10व्या आमचा डिस्प्यूट 29 तारखेला नाही पण 30 तारखेला डिस्प्यूट झाला आणि 2 तारखेला काही लोक उठून विरोधी पक्षात जाऊन शपथ घेतात. हा कुठला प्रकार आहे? मग पक्षाची रीतसर बैठक व्हायला पाहिजे, पक्षाच्या अध्यक्षांचं सगळ्यांना बोलवलं पाहिजे आणि सगळ्यांच्या मिटिंगमध्ये चर्चा झाली पाहिजे. त्यानंतर बहुमताचा निर्णय झाला का माणसं बोलवायची आणि त्यांच्या सह्या करायच्या आणि मग हे आता आमचं बहुमत झालं म्हणून सांगायचं. बहुतेक जणांना काय कशावर सही करतो हे त्यावेळी माहीत नव्हतं असं काहींनी विधानसभेच्या अध्यक्षांच्या समोर आपल्या साक्षीत सांगितलेलं. पाटील साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जो आता निर्णय आलेला आहे त्या संदर्भात तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहात. शिवसेना ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्यांचा मार्चला निर्णय येणार आहे. पण त्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका लागत आहेत, तुमचं चिन्ह अजून आलेलं नाही आहे. त्या निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये कधी लागेल? लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही काय म्हणून पुढे जाणार आहात? हा महत्त्वाचा प्रश्न. काही महत्त्वाचा प्रश्न नाही. लोक फार हुशार असतात. शरद पवार साहेब जिथे उभे राहतील तिथं तो पक्ष. एकदम फार क्लॅरिटी आहे लोकांच्या मनात. फक्त आमची अपेक्षा ही आहे की निवडणूक आयोगाने या गोंधळातून लवकर
आता त्यांनी 27 तारखेपर्यंतची मुदत देऊन राज्यसभेसाठी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं नामकरण वापरायला परवानगी दिलेली आहे. मला वाटतं त्या बाबतीत पुढं शिक्कामोर्तब निवडणूक आयोगाने करावं, आम्हाला चिन्ह लवकर त्यांनी द्यावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि सुप्रीम कोर्टाने देखील याच्यात लक्ष घालून या बाबतीत कोणत्याही माणसाला भारतात निवडणुकीला उभा राहत असताना अस्तित्वात असणारा त्याचा पक्ष जर हरवला, चोरीला गेला, तर त्या उरलेल्या समुदायाचं उरलेल्या पक्षाच्या सदस्यांना स्वतंत्रपणाने प्रोव्हिजन करून ताबडतोबीने पक्ष दिला पाहिजे, चिन्ह दिलं पाहिजे, ज्याचा प्रचार ते करू शकले पाहिजे. तर या देशात प्रत्येकाला उभा राहण्याचा, मतं मांडण्याचा, मतं मागण्याचा, चिन्हावर मतं मागण्याचा एका समूहाला, व्यक्तीला किंवा समूहाला अधिकार आहे. 29 जूनची जी बैठक आहे, आपल्या वकिलांना हे स्पष्ट केलं होतं की अशी काही बैठक झाली नाही, त्याचे कुठले पुरावे नव्हते किंवा माध्यमांमध्ये त्याच्या बातमीही आल्या नव्हत्या. बऱ्याचशा गोष्टी सिद्ध झालेल्या होत्या 30 जूनच्या बाबतीत. 30 जूनची बैठक किंवा एकत्रित मिटिंग झालेली हे प्रूव्ह झालेलं नव्हतं. किंबहुना त्याबद्दल दिलेली उत्तरं जर तुम्ही रेकॉर्डवर बघितली तर ती रेकॉर्डवर उत्तरं तुमच्या लक्षात येईल की दुसरी बाजू ते सिद्ध करू शकलेलं नाही. हम इस फैसले के बारे में सुप्रीम कोर्ट में जाएंगे और सुप्रीम कोर्ट में हम न्याय की अपेक्षा रखते हैं. लेकिन सर, जिस तरीके से फैसला शिवसेना पार्टी के में आया था वैसा ही फैसला है. दोनों साइड प्रस्तुत करता राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे. अजित पवार गट मूळ राष्ट्रवादी काँग्रेस, संख्याबळाच्या आधारावर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निकाल. शिवसेनेच्या निकालाची पुनरावृत्ती, राष्ट्रवादीच्या दोनही गटाचे आमदार पात्र. विधानसभा अध्यक्षांचा निर्णय, नार्वेकरांनी शरद पवार गटाच्या सर्व याचिका फेटाळल्या. राष्ट्रवादीच्या निकालाबाबत माहिती नाही, सविस्तर माहिती घेतल्यानंतर निकालावर बोलणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची निकालावर प्रतिक्रिया. निकालामध्ये 10व्या सूचीचा पूर्णपणे वापर, कुठलाही असंविधानिक निर्णय नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची प्रतिक्रिया. राहुल नार्वेकर, धृतराष्ट्राच्या भूमिकेत कायद्याची पायमल्ली कशी करायची हे नार्वेकरांकडून शिका. जितेंद्र आव्हाड यांची टीका. अपात्रतेसंदर्भातील विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची शक्यता. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याकडून संकेत. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचं स्वागत, नार्वेकरांनी कायद्याला आणि घटनेला धरून निकाल दिला. अनिल पाटील यांची प्रतिक्रिया. नार्वेकरांचा निकाल, शतकातील सर्वात किरकोळ निर्णय, निकालामध्ये कसलाही अभ्यास नाही, चुलीत घाला असा निकाल. राऊतांची संतापजनक प्रतिक्रिया. शिवसेनेसारखाच राष्ट्रवादीच्या निकालातही घोळ, नार्वेकरांनी भारतीय संविधानाचा अपमान केला. आदित्य ठाकरे यांची टीका. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर पेढे वाटत, कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण. को पावर्ड बाय इझी लोन्स फ्रॉम आदित्य बिर्ला फायनान्स. नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. पाहतोय देश. महाराष्ट्र आणि बातमी आहे ती राष्ट्रवादीची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांचाच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. संख्याबळाच्या आधारावर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना देण्यात आलेला आहे. तर शिवसेनेच्या निकालाचीच पुनरावृत्ती पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे दोन्ही गटांचे आमदार हे पात्र ठरवण्यात आले आहेत. शरद पवार गटाच्या सर्व याचिका विधानसभा अध्यक्षांनी फेटाळल्या आहेत. तर राष्ट्रवादी ही अजित पवारांची असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी आज दिला. मात्र दोन्ही गटांचे आमदार हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. अजित पवार गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निकाल नार्वेकरांनी दिल्यावर शरद पवार गटाला मोठा धक्का मिळाला. दोन्ही गटाचे आमदार पात्र असल्याचा नार्वेकरांचा निकाल आहे. विधिमंडळातल्या बहुमताच्या आधारावर अजितदादांना पक्ष मिळालाय. विधिमंडळातल्या 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा अजितदादांकडे असल्यानं हा निर्णय देण्यात आलाय.
10व्या सूचीचा वापर पक्षातल्या बहुमताला धमकवण्यासाठी करू नये असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. निकाल देताना अपात्रतेबद्दल विधानसभा अध्यक्षांचं महत्त्वाचं हे निरीक्षण आहे. अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केलेल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. आजच्या निकालाबद्दल माहिती नाही, माहिती घेऊन बोलेन असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यांची ही पहिली प्रतिक्रिया होती निकालावर. राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर अजित पवार यांची ही पहिली प्रतिक्रिया. निवडणूक आयोगाचा तुमच्या बाजूने आला आज विधान मी आत्ता इकडे आलेलो आहे. मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेतल्यावर बोलेन. मी आत्ता इकडे आलेलो आहे. मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी माहिती घेतल्यावर बोलेन. तर राहुल नार्वेकर धृतराष्ट्राच्या भूमिकेत अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी या निकालावर केली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी कायद्याची पायमल्ली झाली असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तसंच नार्वेकरांनी आजचा निकाल चुलीत घालावा अशी संतापजनक प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. आजचा निकाल म्हणजे हास्य जत्रा सीझन 2 असं संजय राऊतांनी म्हटलं. तर राऊत आणि आव्हाडांसारख्या महान व्यक्तींना आम्हाला उत्तर द्यायचं नाही असा खोचक टोला नार्वेकर यांनी लगावलाय. असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात. तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केला आहे. माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता. राहुल नार्वेकर यांनी जो काही निर्णय दिला आहे, हा जो शब्द आपण वापरताय धक्का बिक्का वगैरे, अजिबात कोणाला धक्का बसलेला नाही. ठीक आहे, घेतला निर्णय. हास्य जत्रा सीझन 2 या शतकातला सगळ्यात किरकोळ निर्णय आहे. किरकोळ, त्याला ना ऐतिहासिक महत्त्व आहे ना याच्यामध्ये काय अभ्यास आहे. म्हणजे समोर धडधडी दिसतंय, खून केलाय आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती त्या खुन्याला निर्दोष सोडते. याला काय निकाला म्हणतात काय? चुलीत घाला तो निकाल तुमचा. ज्या लोकांना 10th शेड्यूलबद्दल माहिती नाही आहे त्यांनी फक्त असेच काहीतरी कॉमेंट्स करू शकतात, मेरिटवर तर बोलू शकत नाहीत. त्यांनी सांगावं डिसेंट आणि डिफेक्शनमधलं डिफरन्स काय असतो. या सगळ्या मेरिट्सवर बोलायचं नाही आणि केवळ धृतराष्ट्र किंवा काळीक फासणारा निर्णय. त्यामुळे अशा टिप्पणींवरती मी आपल्याला यापूर्वीच सांगितलं आहे की जितेंद्र आव्हाड जी असतील, संजय राऊत जी असतील अथवा आदित्य ठाकरे जी असतील, हे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स आहेत. ह्यांच्या एवढ्या विद्वानांच्या टिप्पणीवरती मी स्वतःला सीमित समजतो त्यांच्या एवढ्या महान व्यक्तींच्या गोष्टींवरती उत्तर देण्यासाठी. असं वेड्यासारखं बडबडणं अयोग्य आहे असं अनिल पाटील यांनी म्हटलं आहे. अनिल पाटील यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधलाय. काहींकडे वेड्यासारखं बडबड करण्याचं काम सोपवण्यात आलंय अशी टीकाही त्यांनी केली. आग लागलेली आहे. आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे. आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही. 2019 पासूनच व्हीप आहे. इथून पुढचाही व्हीप कंटिन्यू मी घटना घडल्यानंतरही व्हीप मी कंटिन्यू झालेलो आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी व्हीपचं उल्लंघन ज्यांना आम्ही डिस्क्वालिफाईड करण्यासाठी पिटिशन दाखल केलेलं आहे त्या बाबतीमध्ये तो झालेला नाही हे आढळतंय. तर राहुल नार्वेकर यांच्याकडून संविधानाचा अपमान करण्यात आला अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. आदित्य ठाकरे यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
पूर्णपणे पायदळ केलेले आहे. आता जे अध्यक्ष आहेत ते ट्रायब्युनल म्हणून काम करते, ते आधी आमच्या पक्षात होते, त्यांना माहिती अध्यक्ष कोण होतं, मग राष्ट्रवादीत होते योगायोगाने, तिथे पण माहिती आहे. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांनी आज संविधानाचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहत असाल जी शिवसेना उद्धव साहेबांनी वंदन हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत वाढवली, त्यांची शिवसेना फोडण्याचं आज पाप हे ट्रायब्युनलने केलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जी पवार साहेबांनी बनवली वाढवली ते फोडण्याचं पाप आज केलेलं आहे आणि इतिहासात काळ्या अक्षरात यांचं नाव लिहिलं जाईल. तर निवडणूक आयोगाच्या निकालानंतर असाच निकाल अपेक्षित होता असं छगन भुजबळ यांनी म्हटलं. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर छगन भुजबळ यांची ही पहिली प्रतिक्रिया होती. मी काही पूर्ण निकाल ऐकला नाही, परंतु मला आत्ताच समजलं की अजितदादा पवार गटाच्या बाजूने पूर्णपणे निकाल लागलेला आहे. अर्थात आम्ही ते तशीच सकाळी मी तुम्हाला सांगितलं अपेक्षा होती तशी, कारण इलेक्शन कमिशनने दिल्लीच्या एवढे दिवस त्यांच्यासमोर सुद्धा ती केस चालली आणि त्यांनीसुद्धा जे आहे अजितदादा गटांवरच शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आमचं काम जरा सोपं झालेलं होतं अर्थातच. आणि इथे सुद्धा त्याने जो निकाल दिला त्याचं आम्ही स्वागत करतो. मात्र कुठल्याही गटाचा आमदार अपात्र झालेला नाहीये. ठीक आहे ना, आमचंही काय म्हणणं, आमचं काही म्हणणं नाही. मी सकाळी दुपारी पण तुमच्या प्रेसला सांग कुणाला अपात्र करा अशी आमची मागणीसुद्धा नाही आहे. आम्हाला अपात्र करू नका एवढीच आमची मागणी आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी, जरांगे पाटील यांनी जालन्याच्या शल्यचिकित्सकांकडून उपचार करून घ्यावेत असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. डॉक्टर विनोद तावरे यांच्याकडून जरांगे यांनी उपचार घ्यावेत असं हायकोर्टानं म्हटलं आहे. मुंबई हायकोर्टानं हे आदेश दिले आहेत. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आंदोलकांकडून मनोज जरांगे पाटील यांना पाणी पिण्याची विनंती देखील करण्यात आली. त्यानंतर जरांगे पाटील यांनी आता पाणी घेतलेलं आहे, मात्र अन्न घेण्यास त्यांनी नकार दिलाय. तर जरांगे यांना पुन्हा उपोषण करण्याचं कारण काय असा सवाल भुजबळांनी केलाय. मनोज जरांगे यांच्या उपोषणावरून भुजबळांनी हा सवाल केला आहे. श्रेय घेण्यासाठी जरांगे यांचं उपोषण सुरू असा आरोपही भुजबळांनी केला आहे. क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भातले 3 न्यायमूर्ती जे बसले ते सगळे हे यासाठी बसलेले आहेत, काम करत आहेत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं दिलं जाईल आणि ते कसं टिकेल. 27 जानेवारीला त्याने तर गुलाल उधळला. आता हे सगळं झालं तर मग परत उपोषण करण्याचं कारण काय? कदाचित जरांगेंना वाटलं असेल की आता 15 तारखेला येणारच आहे तर मराठा आरक्षण वेगळं मिळणारच आहे, तर आपण 10 तारखेलाच उपोषणाला बसावं, म्हणजे मग थोडंसं श्रेय सुद्धा मिळू शकतं. तर ती त्यांची समज काही चुकीची नाही आहे. विधिमंडळाचं विशेष अधिवेशन 2 दिवसांचं असणार आहे. 20 आणि 21 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन असेल. मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा होणार अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. याआधी फडणवीस सरकारकडून एससीबीसीचं आरक्षण जे मराठ्यांना देण्यात आलेलं होतं तर तशाच तरतुदी यामध्ये केल्या जातील अशीही सूत्रांकडून माहिती मिळते. तर मनात आलं म्हणजे विधिमंडळाचं अधिवेशन घेता येत नाही असं मंत्री उदय सामंतांनी म्हटलंय. मंत्रिमंडळामध्ये झालेल्या निर्णयानुसार 20 तारखेला अधिवेशन होणार आहे. जरांगेंच्या मागणीवर उदय सामंत यांनी ही प्रतिक्रिया दिली. तर जरांगेंच्या जीवाशी खेळण्याचा क्रूर पाप सरकार करतंय असं खासदार विनायक राऊतांनी म्हटलंय. शिंदेंनी जरांगेंना फसवलं आणि स्वतः मिरवत फिरत आहेत असं विनायक राऊत म्हणाले. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावेल. ते 20 तारखेला अधिवेशन आहे. त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सीएमओनं काल ट्विट केलेलं आहे की 20 तारखेला अधिवेशन आहे. म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत. असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही आणि म्हणून आजही मनोजजींना मला विनंती करायची आहे, समंजसपणानं समजूतदारपणानं. शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते, आम्ही देखील समजू शकतो. त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही. सकल मराठा समाजाला सरसकट आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्या जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळण्याचं क्रूर कृत्य हे महाराष्ट्राचं एकनाथ शिंदे सरकार करतंय. मागच्या वेळेला त्यांना फसवलं आणि स्वतःची टेंबी मिरवण्याचा प्रयत्न केला. तर महायुतीच्या राज्यसभेच्या उमेदवारांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. प्रफुल्ल पटेल, मेधा कुलकर्णी, अशोक चव्हाण आणि मिलिंद देवरा यांनी अर्ज भरले आहेत. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर महायुतीकडून जय श्रीरामचे नारे यावेळी देण्यात आले.
तर अशोक चव्हाण यांनी सुद्धा अर्ज भरलाय. काल त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आज त्यांनी राज्यसभेचा अर्ज भरलेला आहे. तर प्रफुल्ल पटेल यांनी देखील राज्यसभेचा अर्ज भरलेला आहे. तर मिलिंद देवरा यांनी देखील शिवसेनेकडून हा अर्ज भरलाय. तर वेदा कुलकर्णी यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर अपात्र ठरू म्हणून प्रफुल्ल पटेल पुन्हा राज्यसभेला उभे राहिले. प्रफुल्ल पटेल यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीवरून राऊतांनी हा टोला लगावलाय. तर काही गोष्टी गुलदस्त्यात राहू द्या, सगळं काही समोर येईल असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. प्रफुल्ल पटेल यांची 4.5 वर्ष शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिलेत. या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार जी टांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते अपात्र ठरतील, आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली. माझी आत्ता टर्म चालू असताना मी परत फॉर्म भरला आहे. त्याच्याविषयी लोक तर्कवितर्क लावत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की काही गोष्ट गुलदस्त्यातच राहू द्या. आम्ही पण राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आम्हालाही काही ना काही घडामोडी करावंच लागते आणि बघू आता आमच्याकडेही खूप सारे लोक इच्छुक आजूबाजूला नजर येत आहे आणि त्यामुळे येणारा काळ तुम्हाला हे स्पष्ट करून देईल की आज फॉर्म का भरलेला आहे. मला खात्री आहे या वेळेस बिनविरोध निवडणूक होणार आहे, पण नक्कीच ही आमची रिक्त असलेली जागा आमच्याकडेच राहणार आहे. तर नार्वेकरांच्या निकालाचा अभ्यास करून शरद पवार उद्या बोलणार आहेत. नार्वेकरांनी राष्ट्रवादी दादांना दिल्यानंतर आता शरद पवार उद्या आपलं मत मांडणार आहेत. शरद पवार यांची उद्या पत्रकार परिषद होणार आहे अशी माहिती जयंत पाटील यांनी दिली आहे. आणि आता महत्त्वाचे 25 बातम्या आपण पाहूया. राजकीय पक्षांना गुप्तदान आता बंद. निवडणूक रोखे योजना सुप्रीम कोर्टाकडून रद्द. पक्षांना गुप्त निधी देणाऱ्यांची नावं जाहीर करण्याचे एसबीआयला आदेश. राज्यसभा निवडणुकीसाठी एक अपक्ष अर्ज दाखल. पुण्यातील समाजसेवक विश्वास जगताप यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. अर्ज भरण्यासाठी 10 आमदारांच्या सह्या आवश्यक असल्यामुळे अर्ज टिकणार का याबाबत प्रश्नचिन्ह. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं ही भाजपची रणनीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणेंवर टीका. कोणीतरी म्हणालं काका का, पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का. अमोल कोल्हेंचं कवितेतून अजित पवार यांना उत्तर. सरकारने ओबीसी मधून मराठा आरक्षण दिलं तर सरसकट प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी समाज पेटून उठेल असा ओबीसी समाजाकडनं इशारा. भाजपच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली. किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरे यांची भाजपवर टीका. ब्रिटिशांनी सुद्धा केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करते. सरकारकडून हुकुमशाही झुंडशाही सुरू. संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल. शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये राऊतांचा आरोप. बबनराव घोलप यांच्याकडून ठाकरे गटाच्या उमेदवारांचा राजीनामा. लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. भाऊसाहेब वागचौरेंना ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश दिल्यानं घोलप नाराज. भुजबळ वरिष्ठ नेते तरीही त्यांचं कॅबिनेटमध्ये ऐकलं जात नाही, त्यामुळे त्यांना मीडियासमोर न्याय मागावा लागतो. सुळेंचं वक्तव्य. तर भुजबळांनी आम्हाला भेटून त्यांच्या व्यथा सांगितल्याचा सुळेंचा दावा. महत्व होता है ये मैं हर बार कहा है और स्पीकर जी ने जो डिसीज़न दिया है मेजॉरिटी के ऊपर और मेरिट के ऊपर दिया है, क्योंकि मेजॉरिटी आज अजीत दादा के पास है और इसलिए ये जो निर्णय है ये मेरिट पे दिया है, इसलिए मैं इस निर्णय का भी स्वागत करता हूँ.
तर मेरिटवर निर्णय दिलेला आहे अशी प्रतिक्रिया आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेऊयात, लगेच परत येऊया. राष्ट्रवादी दादांचीच, नार्वेकरांचा शिक्का, पण दोन्ही गटाचे आमदार पात्र कसे, पहा रात्री 8 वाजता स्पेशल रिपोर्ट. माझी क्लिअर निवड, क्लिअर राहण्यात शहाणपणा आहे. मराठा समाजासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं. जरांगेंच्या आंदोलनावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. जरांगे पाटलांनी संविधान आणि आरक्षणाचा अभ्यास करावा, चुकीच्या पद्धतीनं काही होणार नाही, भाजपचे नेते परिणय फुकेंचा जरांगेंना सल्ला. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीचे विभागीय आयुक्त आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. कुणबी नोंदी शोधताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश. काही आमदार आमच्या परवानगीनं बैठकीला अनुपस्थित राहणार, हंबर्डे जवळगावकर येणार नाहीत, मतदानाला येतील, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये खतखत, नेत्यांच्या कारभारावर पक्ष सचिवांची टीका. काँग्रेसच्या लोणावळ्यामधल्या चिंतन शिबिरामध्ये प्रदेश सचिवांना निमंत्रण नाही, चिंतन शिबिरामध्ये न बोलावल्यानं सचिव संदेश शिंघलकर हायकमांडकडे तक्रार करणार. भाजपाच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली. किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. ब्रिटिशांनीही केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करतंय, सरकारकडून हुकुमशाही झुंडशाही सुरू. संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्ला बोल, शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीत, राऊतांचा गंभीर आरोप. छगन भुजबळांविरोधातील बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद, कोर्टाच्या निकालानं भुजबळ आणि कुटुंबियांना दिलासा. बेनामी व्यवहार प्रकरणामध्ये आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द. कमी पैशामध्ये जमीन बळकावल्याच्या प्रकरणामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे दोषमुक्त. अंबाजोगाईमध्ये अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी मुंडेंसह तिघांना केलं दोषमुक्त. बबनराव कोलप यांच्याकडून ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा. भाऊसाहेब वागचौरे यांना ठाकरे गटात पक्षप्रवेश दिल्यामुळे कोलप नाराज. बबनराव कोलप लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे राज्यसभेचे उमेदवार. सुनील तटकरेंची घोषणा. पटेल खासदारकीचा राजीनामा देऊन आज उमेदवारी अर्ज भरणार. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानं महाविकास आघाडीच्या जागावाटपाला वेळ लागण्याची शक्यता. काँग्रेसचे आमदार भाजपच्या संपर्कात असल्यानं काँग्रेस वेट अँड वॉचच्या भूमिकेत. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायचं ही भाजपची नीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणे यांच्यावर टीका. रत्नागिरीमध्ये निलेश राणेंचा उद्या जाहीर सभा. सभेच्या पार्श्वभूमीवर गावात जोरदार बॅनरबाजी. कार्यकर्त्यांकडून गावात वातावरण निर्मिती. माहितीमध्ये कुठे लढणार हे वरिष्ठ नेते ठरवतील. माहितीच्या जागा वाटपावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. येणाऱ्या दिवसामध्ये जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल, श्रीकांत शिंदेंची माहिती. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंचा मेगा प्लॅन. महाराष्ट्रामधील 125 विधानसभा क्षेत्रांमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा होणार. पक्षाला उभारी देण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात. मुख्यमंत्री शिंदेंचा आजचा यवतमाळ दौरा रद्द. पदाधिकारी मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळ्याला शिंदे हजर राहणार होते. राज्यामध्ये यापुढे इंडिया आघाडीच्या नावानं मेळावे होणार. 24 तारखेला पुण्यामध्ये इंडिया आघाडीचा एल्गार मेळावा. शरद पवार एल्गार मेळाव्याला उपस्थित राहणार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं इंडिया आघाडीचे मेळावे. आमदार आदित्य ठाकरेंचा आज जळगाव दौरा. दुपारी शहरामध्ये संवाद मेळावा. शिरसोली इथेही संवाद मेळाव्याचं आयोजन. शिंदे गटाचं कोल्हापुरात उद्यापासून 2 दिवसीय महाधिवेशन. मुख्यमंत्री शिंदेंसह पक्षाचे नेते उपस्थित राहणार. शिंदे गटाकडून महाधिवेशनाची जोरदार तयारी सुरू. अजित पवारांचा उद्या बारामतीमध्ये मेळावा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मेळाव्याचं आयोजन. अजित पवार मार्गदर्शन करणार. पुण्यामध्ये जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना झळकले भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर. यवतमाळच्या नेर नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाला खिंडार. नगरसेवक सुभाष पोयर आज शिंदे. आणि एक महत्त्वाची बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये मराठा संघटनांचं आंदोलन सुरू आहे. सोलापूर धुळे महामार्गावर टायर जाळत या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. कालपासून मराठा समाजाचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बीडमध्ये मराठा संघटनांनी हे आंदोलन छेडले. तिथे जरांगे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी म्हणून मराठा संघटनांचं कालपासून हे आंदोलन सुरू आहे. सोलापूर धुळे मार्गावर टायर जाळत या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी. विधानसभा अध्यक्षांनी योग्य निर्णय दिला अशी प्रतिक्रिया अमृता फडणवीस यांनी दिली आहे. विरोधकांकडे बिनबुडाची टीका करणं इतकंच काम शिल्लक आहे
असं अमृता फडणवीसांनी म्हटलं. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर अमृता फडणवीसांची ही प्रतिक्रिया. लॉनी पण हा निकाल दिलेला आहे आणि जसं तुम्ही म्हटलं नार्वेकरजींनी पण हा निकाल दिलेला आहे. खूप विचार करून न्याय पद्धती विचार करून सगळे विचार करून तो केलेला. त्या बाबतीत मला वेगळं काही बोलण्याचं तर कारणच नाही आहे. तर ते मला वाटतं जे दिलं आहे तो सगळ्यांपुढे आहे. मला वाटतं आज जे विरोधक आहेत महाराष्ट्रात त्यांचं कामच आहे बिनबुडाच्या टीका करणं आणि ते करत राहतील. या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण इथे थांबूयात. जाता जाता आमच्या पुढच्या कार्यक्रमाची आठवण. राष्ट्रवादी दादांचीच नार्वेकरांचा शिक्का, पण दोन्ही गटांचे आमदार पात्र कसे? पहा रात्री 8 वाजता स्पेशल रिपोर्ट. Co-powered by Easy Loans from Aditya Birla Finance. माझी क्लिअर निवड. क्लिअर राहण्यात शहाणपणा आहे. विमान प्रवासाचे दर महागणार. मार्च अखेरपर्यंत मुंबईतून 100हून अधिक विमानांचं उड्डाण रद्द. मुंबईतून उड्डाण होणाऱ्या विमानांचे तिकिटाचे दर किमान 20% वाढ होण्याची शक्यता. मुंबईतील स्मशानभूमी होणार प्रदूषणमुक्त. पालिका राबवणार प्रदूषण नियंत्रण प्रकल्प. प्रकल्पासाठी 1716 कोटींची तरतूद. मुंबई पुणे नागपूर रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांमध्ये वाढ. रेल्वे गाड्यांच्या फेऱ्या मे महिन्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय. अटल सेतूवरून महिनाभरामध्ये धावली 8,13,000 वाहनं. महिनाभरामध्ये केवळ 13 कोटींचा महसूल जमा. MMRDAकडून चिंता व्यक्त. मध्य रेल्वेच्या कल्याण ते बदलापूर स्थानकादरम्यान 3ऱ्या-4थ्या मार्गाला गती मिळणार. मुंबई रेल्वे विकास महामंडळानं प्लॅटफॉर्मसह इतर बांधकामाकरता मागवल्या निविदा. नवी मुंबईच्या APMC बाजारामध्ये दिवसाला 20 ते 25 गाड्या आंब्याची आवक. सध्या आंब्याच्या एका पेटीला 3,000 इतका भाव. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, देवगडमधून आंब्याच्या पेट्या दाखल. पुण्यामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारी यंत्रणा सज्ज. मतदारांसाठी मदत क्रमांक जाहीर. नव्या मतदारांना नाव नोंदवता येणार. मुंबईमध्ये रेल्वे गाड्यांमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ. विनातिकीट प्रवाशांकडून 100 कोटींची दंड वसुली. सोलापुरात CBSE बोर्ड परीक्षेवर मनसे विद्यार्थी सेनेचा आक्षेप. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती. 2024 मध्ये लोकशाही आणि संविधान इतिहास जमा होईल असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर रोहित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवारांचं ट्विट आपण पाहूयात. संविधान, लोकशाही, कायदा आणि न्याय या सगळ्यांचा चोळामोळा करून त्यातून तयार झालेल्या चेंडूला फुटबॉलप्रमाणे किक मारून आनंद घेणं म्हणजे आजचा निकाल. हे असंच चालू राहिलं तर 2024 मध्ये लोकशाही आणि संविधान इतिहास जमा होईल. आणि यानंतर एक नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणांमध्ये 48% पाणीसाठा. 1 मार्चपासून 10% पाणी कपात होण्याची शक्यता. राखीव साठ्यातून पाणी देण्यासाठी पालिका आयुक्तांचं राज्य सरकारला पत्र. पुण्यामध्ये 17 वर्षीय मुलीवर वेगवेगळ्या लोकांवर नेत बलात्कार. वडिलांच्या आजारपणासाठी उसने घेतलेले पैसे परत न केल्यानं दाम्पत्यावर बळजबरीचा आरोप. आरोपी व्यक्ती फरार. वसईच्या नायगाव परिसरामध्ये 2 दुचाकींची समोरासमोर धडक. अपघातात 3 जण जखमी. अपघाताची घटना CCTVत कैद. ठाणे बेलापूर मार्गावर कोपरखर्डे ब्रिजवर ट्रक उलटून अपघात. ट्रक उलटल्यानं रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी. वाशीकडे जाणाऱ्या वाहनांना मोठा फटका. नाशिक शहरात महापालिकेतर्फे अपघात रोखण्यासाठी 333 ठिकाणी बसवण्यात येणार गतिरोधक. गतिरोधक कुठे बसवायचं यासाठी पालिकेकडून सर्वेक्षण. जेजुरी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील विकास कामं प्रगतीपथावर. शासनाकडून 349 कोटी रुपये खर्चाच्या विकास आराखड्याला मान्यता. मुंबईमध्ये रेल्वे गाड्यांमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येत वाढ. विनातिकीट प्रवाशांकडून 100 कोटींची दंड वसुली. 1 एप्रिल 2022 नंतर निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविकांना तात्पुरती रक्कम द्या. अनुदानाच्या 30% रक्कम देण्याचा विचार करा. हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. आणि यानंतर बघणार आहोत आज संध्याकाळच्या हेडलाईन्स.
in association with मराठी मॅट्रिमोनी, बिगेस्ट मॅट्रिमोनी सर्व्हिस फॉर मराठीज. हेडलाईन्सचे प्रस्तुत करता अभयचे जांभूळयुक्त जंबवास, मधुमेहींसाठी संजीवनी. अजित पवार गट मूळ राष्ट्रवादी काँग्रेस, संख्याबळाच्या आधारावर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निकाल. शिवसेनेच्या निकालाची पुनरावृत्ती, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे आमदार पात्र, विधानसभा अध्यक्षांचा निर्णय. निकालात 10व्या सूचीचा पूर्णपणे वापर, कुठलाही असंवैधानिक निर्णय नाही, राष्ट्रवादीच्या निकालावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मत. राहुल नार्वेकर धृतराष्ट्राच्या भूमिकेत, कायद्याची पायमल्ली कशी करायची हे नार्वेकरांकडून शिकावं, जितेंद्र आव्हाडांची टीका. अपात्रतेसंदर्भातील विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता, जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाडांचे संकेत. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचं स्वागत, नार्वेकरांनी कायद्याला आणि घटनेला धरूनच निकाल दिला, अनिल पाटलांची प्रतिक्रिया. जरांगेंनी जालन्याच्या शल्यचिकित्सक आणि विनोद तावरेंकडून उपचार घ्यावेत, उच्च न्यायालयाचे आदेश. प्रस्तुत करता कॉटन किंगचा डिस्काउंट सेल 18 फेब्रुवारी पर्यंत. को पॉवर्ड बाय सैनिक 710 असली वॉटरप्रूफ प्लाय. नमस्कार महाराष्ट्र, मी निकिता पाटील आणि आपण पाहताय tv9 मराठी न्यूज. टॉप 9 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि आज राष्ट्रवादी आमदार अपात्रतेसंदर्भात जो निकाल आलेला आहे त्या निकालासंदर्भातल्या 9 बातम्या आपण सुरुवातीला पाहू. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचीच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निकाल, शरद पवार गटाला मोठा धक्का. अजित पवार गटासह शरद पवार गटाचेही आमदार पात्र, राष्ट्रवादीचा कोणताही आमदार अपात्र नाही, विधानसभा अध्यक्षांचा निर्णय. तर नार्वेकरांचा निकाल म्हणजे राज्याच्या राजकारणाचं वाटोळं करणारा निकाल. नार्वेकर धृतराष्ट्राच्या भूमिकेत, निकालानंतर जितेंद्र आव्हाडांचा नार्वेकरांवर हल्लाबोल, तर निकालाविरोधात कोर्टात जाण्याचेही संकेत. नार्वेकरांचा आजचा निकाल म्हणजे हास्य जत्रा 2, लोकशाहीचा खून करणाऱ्याला नार्वेकरांनी निर्दोष सोडलं, नार्वेकर काहीही बोलू द्यात, राष्ट्रवादी शरद पवारांचीच संजय राऊतांची प्रतिक्रिया. नार्वेकरांच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो, नार्वेकरांनी कायद्याला धरून निकाल दिला, पण पवार गटाचेही आमदार पात्र, हा अन्याय, राष्ट्रवादीचे प्रतोद अनिल पाटील यांच्या निकालावर प्रतिक्रिया. कुणाला अपात्र करा ही आमची मागणी नव्हती, नार्वेकरांच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो, भुजबळांची निकालावर प्रतिक्रिया. अध्यक्षांनी पक्षपात करणं हे धक्कादायक, घटनेची पायमल्ली करत नार्वेकरांकडून आज भारतीय संविधानाचा अपमान, राष्ट्रवादीच्या निकालावर आदित्य ठाकरेंची नार्वेकरांवर टीका. निकालामध्ये 10व्या सूचीचा पूर्णपणे वापर, कोणताही असंवैधानिक निर्णय नाही, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची प्रतिक्रिया. विधिमंडळ पक्षाच्या आधारावर राजकीय पक्ष देण्याचा निर्णय अयोग्य, अपात्र न करणं हा मध्यम मार्ग, नार्वेकरांच्या निकालावर जयंत पाटलांची टीका. आणि यानंतर आपण बघणार आहोत 9 मोठ्या बातम्या. उपोषणाच्या 6व्या दिवशी जरांगेंची प्रकृती खालावली, पोटदुखीचा त्रास सुरू, अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांची मोठी गर्दी, आंदोलकांकडून जरांगेंना पाणी पिण्याची विनंती. जरांगेंनी जालन्याच्या शल्यचिकित्सक आणि विनोद तावरेंकडून उपचार घ्यावेत, उच्च न्यायालयाचे आदेश. मराठ्यांना वेगळं आरक्षण कसं दिलं जाईल यासाठी काम सुरू, जरांगेंना पुन्हा उपोषण करण्याची गरज काय, श्रेय घेण्यासाठी उपोषण, छगन भुजबळांचा आरोप. भुजबळ वरिष्ठ नेते, तरीही त्यांचं कॅबिनेटमध्ये ऐकलं जात नाही, त्यामुळे त्यांना मीडियासमोर न्याय मागावा लागतो, सुळेंचं वक्तव्य. तर भुजबळांनी आम्हाला भेटून त्यांच्या व्यथा सांगितल्याचाही सुळेंचा दावा. 20 तारखेला अधिवेशन, मनात आलं म्हणजे अधिवेशन घेता येत नाही, उदय सामंतांची प्रतिक्रिया. तर सरकारकडून जरांगेंच्या जीवाशी खेळण्याचं क्रूर पाप, विनायक राऊतांची टीका. विशेष अधिवेशनात ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षणाची बाजू मांडा, विधान भवनातील बैठकीमध्ये काँग्रेस आमदारांना सूचना. मराठा समाजासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं, मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच, आपण तांत्रिक प्रक्रिया बायपास करू शकत नाही, खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया.
1 एप्रिल 2022 नंतर निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविकांना तात्पुरती रक्कम द्या. अनुदानाच्या 30% रक्कम देण्याचा विचार करा. हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. राजकीय पक्षांना गुप्तदान आता बंद. निवडणूक रोखे योजना असंविधानिक. सुप्रीम कोर्टाकडून योजना रद्द. आणि यानंतर आपण बघणार आहोत 9 राजकीय बातम्या. राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल तसंच काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरेंनी राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरला. भाजपकडून अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, अजित गोपछडे तर शिवसेनेतून मिलिंद देवरांचा अर्ज दाखल. प्रफुल्ल पटेल अपात्र ठरतील म्हणून त्यांनी अजित पवार गटातून उमेदवारी दाखल केली. संजय राऊतांची टीका. काही गोष्टी गुलदस्त्यात राहू द्यात. अर्ज का भरला ते लवकरच कळेल. प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया. कुणीतरी म्हणालं काका का, पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का. अमोल कोल्हे यांचं उत्तर. तर ठाकरे गटाच्या बबनराव घोलप यांचा राजीनामा. बबनराव घोलप यांच्याकडून उपनेतेपदाचा राजीनामा. लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार. भाऊसाहेब वागचौरे यांना ठाकरे गटात प्रवेश दिल्यानं घोलप नाराज. शिवाजी कोण होता हे पुस्तक लिहिल्यानंच कॉम्रेड पानसरेंची हत्या. कुटुंबियांचा कोर्टात खळबळजनक दावा. हिंदुत्ववादाच्या छबीऐवजी पुस्तकात रयतेचा राजा म्हणून शिवरायांचा गौरव. छगन भुजबळ आणि कुटुंबियांविरोधातील कथित बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद. आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द. कारखान्यासाठी कमी पैशात जमीन बळकावल्याच्या प्रकरणात धनंजय मुंडे दोषमुक्त. अंबाजोगाईच्या न्याय दंडाधिकाऱ्यांचा निकाल. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचा खासदार निवडून येणार. चंद्रकांत खैरे उभे राहिल्यास ते 2 लाख मतांच्या फरकानं पडतील. संदीपान भुमरे यांचा दावा. अशोक चव्हाणांनंतर नागपूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र नंदनकर भाजपच्या वाटेवर. नाना पटोलेंची पक्षात मनमानी. त्यांनी आत्मपरीक्षण करावं. राजेंद्र नंदनकर यांची टीका. आणि यानंतर आपण बघणार आहोत 9 महत्त्वाच्या बातम्या. विधान परिषद निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांनी हंडोरेंचा पराभव घडवून आणला. संजय राऊतांचा गंभीर आरोप. चव्हाणांच्या गटानं हंडोरेंविरोधात मतदान केलं हे आता सिद्ध झाल्याचंही वक्तव्य. अशोक चव्हाण कधी दगाफटका करणारा माणूस नाही. हंडोरेंविरोधात मतदान झाल्याच्या संजय राऊतांच्या आरोपाला चव्हाणांचं उत्तर. दिल्लीतील शेतकरी आंदोलनावरून आदित्य ठाकरे यांची टीका. दिल खोलो और बात करो. प्रत्येक वर्ग नाराज. मग 10 वर्षात केलं काय असाही सवाल. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचा खासदार निवडून येणार. चंद्रकांत खैरे उभे राहिल्यास ते 2 लाख मतांच्या फरकानं पडतील. संदीपान भुमरे यांचा दावा. भाजप म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी, भ्रष्ट पक्ष. सुप्रिया सुळेंची टीका. आधी आरोप नंतर पक्षात घेणं हा भाजपनं ट्रेंड सुरू केलाय. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांसाठी वाईट वाटतंय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशावर सुळेंची टीका. आमच्यावर शेतकरी आंदोलनाचे गुन्हे दाखल आहेत. निकाल काहीही लागो आम्ही निवडणूक लढणार. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा निर्धार. लोकसभा निवडणुकीची घोषणा केली म्हणून पोलिसांना हाताशी धरलं जातंय असाही आरोप. अजित पवारांचा उद्या बारामतीमध्ये मेळावा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मेळाव्याचं आयोजन. अजित पवार मार्गदर्शन करणार. उद्धव ठाकरे 16 आणि 17 फेब्रुवारीला धाराशिव दौऱ्यावर. महाराष्ट्रातील 125 विधानसभा क्षेत्रांमध्ये सभा होणार. पॉकेट सभांमधून संवाद साधणार. सुप्रीम कोर्टाकडून इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना रद्द. ही योजना असंवैधानिक. बॉन्डला प्रायव्हसी दिली जाऊ शकत नाही. राजकीय पक्षांकडे पैसा कुठून येतो हे जाणून घेण्याचा नागरिकांना अधिकार. कोर्टाचा मोठा निकाल. आणि या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेतल्यानंतर आता आपण बघणार आहोत मुंबई पुण्यात नेमकं काय घडतंय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणांमध्ये 48% पाणीसाठा. 1 मार्चपासून 10% पाणी कपातीची शक्यता. राखीव साठ्यातून पाणी देण्यासाठी पालिका आयुक्तांचं राज्य सरकारला पत्र. मध्य रेल्वेच्या कल्याण ते बदलापूर स्थानकांदरम्यान 3ऱ्या-4थ्या मार्गाला गती मिळणार. मुंबई रेल्वे विकास महामंडळानं प्लॅटफॉर्मसह इतर बांधकामांकरिताही निविदा मागवल्या. पुण्यामध्ये 17 वर्षीय मुलीवर वेगवेगळ्या लॉजवर नेत बलात्कार. वडिलांच्या आजारपणासाठी उसने घेतलेले पैसे परत न केल्यानं दाम्पत्यावर बळजबरीचा आरोप. आरोपी व्यक्ती फरार. पुण्यामध्ये हातात तलवार घेऊन सोशल मीडियावर दहशत माजवण्याचा प्रयत्न. व्हिडिओ बनवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. पोलिसांकडून तलवार जप्त करत गुन्हा दाखल. पुण्यातील सराईत चोरट्याच्या खडक पोलिसांनी मुसक्या आवळल्या. दुचाकी आणि 11,500 मुद्देमाल हस्तगत. चोरट्यावर पुण्यासह मुंबईत तब्बल 30 गुन्हे दाखल. मुंबईमध्ये पसंतीच्या वाहन क्रमांकातून 41 लाखांचा महसूल जमा. वडाळा आरटीओकडे मागील 6 दिवसात 234 अर्जदारांकडून 41,73,000 रुपयांचा महसूल जमा.
मुंबईमध्ये रेल्वे गाड्यांमधून विना तिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येत वाढ. विना तिकीट प्रवाशांकडून 100 कोटींची दंड वसूल. पुणे महानगरपालिकेला मिळणार 800 कोटी रुपयांचा निधी. अमृत 2 योजनेअंतर्गत पुणे महापालिकेच्या विविध योजनांना केंद्र सरकारकडून निधी मिळणार. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांची माहिती. पिंपरीमध्ये महापालिकेची अनधिकृत होर्डिंगवर कारवाई. शहरातील 1100 जाहिरात फलकधारकांना पालिकेची नोटीस. आणि यानंतर आपण बघणार आहोत राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या घडामोडी. जागतिक बँकेच्या पथकाकडून कोल्हापूर जिल्ह्यातील पूरक्षेत्र भागाची पाहणी. 18 मार्गदर्शक सूचना जारी करत उपाययोजनांबाबत बैठकीत चर्चा. चंद्रपुरात दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांवर पोलिसांचा दंडुका. स्थानिक गुन्हे शाखेची मद्यपींवर कारवाईची मोहीम. नाशिकच्या मनमाडमधील नागेसाक्या धरण कोरडं पडल्यानं परिस्थिती गंभीर. सध्या जिल्ह्यातील 24 पैकी 2 धरणं पूर्ण कोरडी. उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाई जाणवणार. रत्नागिरी जिल्ह्याचा पाणी टंचाई कृती आराखडा सादर करण्यात दिरंगाई. केवळ 9 तालुक्यातील पाणी टंचाईचे आराखडे सादर. अंतिम आराखडा मंजुरीच्या प्रतीक्षेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्लास्टिक मुक्त करण्यात वनविभाग अपयशी असल्याचं समोर. जांभूळ डोहमध्ये नयनतारा हा वाघाचा बछडा प्लास्टिकची बाटली तोंडात धरून जात असल्याचा व्हिडिओ समोर. हिंगोलीमध्ये शिवजयंतीनिमित्त शहर भगवं. हिंगोलीच्या चौकात लागले छत्रपती शिवरायांच्या विचारांचे फलक. सोलापुरातील हिंदुस्थानी कॉन्व्हेंट शाळेत धक्कादायक प्रकार. फी न भरल्यानं विद्यार्थी परीक्षेपासून वंचित. शाळेविरोधात आंदोलन केल्यानं शाळा प्रशासनाची पालकांविरोधात तक्रार आणि विद्यार्थ्यांसह पालकांची थेट पोलीस स्टेशनमध्ये रवानगी. भंडाऱ्यातील चिनोर तांदळाला भौगोलिक नामांकन म्हणजेच जीआय टॅग प्राप्त. आता जगभर चिनोर तांदूळ भंडारा चिनोर या नावानं ओळखला जाणार. आणि यानंतर आपण बघणार आहोत देश विदेशातल्या 9 घडामोडी. आगामी T20 विश्वचषकात भारताचा कर्णधार रोहितच. बीसीसीआयकडून रोहित शर्माच्या नावावर शिक्कामोर्तब. बीसीसीआय सचिव जय शहा यांची माहिती. अमेरिकेतील क्रीडा स्पर्धेदरम्यान कॅन्सस शहरात गोळीबार. 2घांचा मृत्यू. 8 मुलांसह 22 जण जखमी. दुर्घटनेनंतर 3 जणांना ताब्यात घेण्यात आलं. अबुधाबीनंतर आता बहरीनमध्ये उभं राहणार भव्य मंदिर. त्यासाठी जमीन अधिग्रहणासह मंदिर उभारण्यासाठीच्या सगळ्या औपचारिकता पूर्ण. संपादित जागेवर स्वामीनारायण मंदिर उभारलं जाणार. इंडिया आघाडीला आणखी एक झटका. आता फारुख अब्दुल्लांचाही एकला चलोचा नारा. एनडीए सोबत जाण्याचेही दिले संकेत. पंजाबनंतर आता हरियाणाही टोल फ्री. किसान युनियननं घेतला मोठा निर्णय. शेतकऱ्यांकडून मागील काही दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू. आज शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचे निर्णय. तृणमूल काँग्रेस खासदार मोइत्रा यांना समन्स. 19 फेब्रुवारीला हजर राहण्याचे आदेश. अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्यात भारतीय दुसऱ्या स्थानावर. 59,000 जणांना मिळालं अमेरिकेचं नागरिकत्व. पंजाब हरियाणाच्या शंभू बॉर्डरवर शेतकरी आंदोलकांचा जमाव. पोलिसांकडून शेतकऱ्यांवर रबरी गोळ्यांचा मारा. 40 आंदोलक जखमी. तमिळनाडूमध्ये विधानसभेत 1 राष्ट्र 1 निवडणूक धोरणाविरोधात ठराव. केंद्राचं हे पाऊल लोकशाहीच्या विरोधात. मुख्यमंत्री MK स्टॅलिन यांनी ठराव मांडला. आणि एक महत्त्वाची बातमी. मंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार वैभव नाईक यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे. कणकवलीतील शासकीय विश्रामगृहावर दोघांची भेट झाली. चव्हाण नाईक यांच्या भेटीमागील कारण मात्र अद्याप स्पष्ट आहे. आणि या भेटीच्या वृत्तानं सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. वैभव नाईक हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या अधूनमधून बातम्या येत असतात. आणि आता ही भेट सुद्धा झालेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलंय. आणि या बातमीसह एक अगदी छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत. मात्र ब्रेकवर जाण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण बघायला विसरू नका. 8 PM स्पेशल रिपोर्ट फक्त TV9 मराठीवर. राष्ट्रवादी दादांचीच नार्वेकरांचा शिक्का. पण दोन्ही गटाचे आमदार पात्र कसे? रात्री 8 वाजता. हेडलाईनचे प्रस्तुत करता शिवसमर्थ. प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी. कॉटन किंग सेल. माझी क्लिअर निवड. क्लिअर राहण्यात शहाणपणा आहे.
मराठा समाजासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं. जरांगेंच्या आंदोलनावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. जरांगे पाटलांनी संविधान आणि आरक्षणाचा अभ्यास करावा. चुकीच्या पद्धतीनं काही होणार नाही, भाजपचे नेते परिणय फुकेंचा जरांगेंना सल्ला. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीचे विभागीय आयुक्त आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. कुणबी नोंदी शोधताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश. काही आमदार आमच्या परवानगीनं बैठकीला अनुपस्थित राहणार. हंबर्डे जवळगावकर येणार नाहीत, मतदानाला येतील, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये खतखत. नेत्यांच्या कारभारावर पक्ष सचिवांची टीका. काँग्रेसच्या लोणावळ्यामधल्या चिंतन शिबिरामध्ये प्रदेश सचिवांना निमंत्रण नाही. चिंतन शिबिरामध्ये न बोलावल्यानं सचिव संदेश शिंघलकर हायकमांडकडे तक्रार करणार. भाजपाच्या खासदारांनी किसान मोर्चाला अर्बन नक्षल अशी नावं ठेवली. किसान मोर्चावर बोलताना आदित्य ठाकरेंची भाजपवर टीका. ब्रिटिशांनीही केली नसेल अशी दमनशाही भाजप शेतकऱ्यांवर करतंय. सरकारकडून हुकुमशाही, झुंडशाही सुरू. संजय राऊतांचा केंद्र सरकारवर हल्ला बोल. शेतकऱ्यांवर सरकार गोळीबार करण्याच्या मनस्थितीत, राऊतांचा गंभीर आरोप. छगन भुजबळांविरोधातील बेनामी व्यवहाराचा खटला विशेष कोर्टाकडून बंद. कोर्टाच्या निकालानं भुजबळ आणि कुटुंबियांना दिलासा. बेनामी व्यवहार प्रकरणामध्ये आयकर विभागानं सुरू केलेली कारवाई रद्द. कमी पैशामध्ये जमीन बळकावल्याच्या प्रकरणामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे दोषमुक्त. अंबाजोगाईमधल्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी मुंडेंसह तिघांना केलं दोषमुक्त. बबनराव घोलप यांच्याकडून ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा. भाऊसाहेब वागचौरे यांना ठाकरे गटात पक्षप्रवेश दिल्यामुळे घोलप नाराज. बबनराव घोलप लवकरच शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे राज्यसभेचे उमेदवार होईल. तटकरेंची घोषणा. पटेल खासदारकीचा राजीनामा देऊन आज उमेदवारी अर्ज भरणार. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानं महाविकास आघाडीच्या जागावाटपाला वेळ लागण्याची शक्यता. काँग्रेसचे आमदार भाजपच्या संपर्कात असल्यानं काँग्रेस वेट अँड वॉचच्या भूमिकेत. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवून दिली. वापर झाल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायचं ही भाजपची नीती. ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांची नारायण राणे यांच्यावर टीका. रत्नागिरीमध्ये निलेश राणेंचा उद्या जाहीर सभा. सभेच्या पार्श्वभूमीवर गावात जोरदार बॅनरबाजी. कार्यकर्त्यांकडून गावात वातावरण निर्मिती. माहितीमध्ये कोण कुठे लढणार हे वरिष्ठ नेते ठरवतील. माहितीच्या जागा वाटपावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. येणाऱ्या दिवसामध्ये जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होईल. श्रीकांत शिंदेंची माहिती. लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंचा मेगा प्लॅन. महाराष्ट्रामधील 125 विधानसभा क्षेत्रांमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा होणार. पक्षाला उभारी देण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात. मुख्यमंत्री शिंदेंचा आजचा यवतमाळ दौरा रद्द. पदाधिकारी मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळ्याला शिंदे हजर राहणार होते. राज्यामध्ये यापुढे इंडिया आघाडीच्या नावानं मेळावे होणार. 24 तारखेला पुण्यामध्ये इंडिया आघाडीचा एल्गार मेळावा. शरद पवार एल्गार मेळाव्याला उपस्थित राहणार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं इंडिया आघाडीचे मेळावे. आमदार आदित्य ठाकरेंचा आज जळगाव दौरा. दुपारी शहरामध्ये संवाद मेळावा. शिरसोली इथेही संवाद मेळाव्याचं आयोजन. शिंदे गटाचं कोल्हापुरात उद्यापासून 2 दिवसीय महाधिवेशन. मुख्यमंत्री शिंदेंसह पक्षाचे नेते उपस्थित राहणार. शिंदे गटाकडून महाधिवेशनाची जोरदार तयारी सुरू. अजित पवारांचा उद्या बारामतीमध्ये मेळावा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मेळाव्याचं आयोजन. अजित पवार मार्गदर्शन करणार. पुण्यामध्ये जयंत पाटलांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर. जनतेच्या मनातील भावी मुख्यमंत्री असा बॅनरवर उल्लेख. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना झळकले भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर. यवतमाळच्या नेर नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाला खिंडार. नगरसेवक सुभाष पोयर आज शिंदे गटामध्ये प्रवेश करणार. श्रीकांत शिंदे, गुलाबराव पाटील, भुसेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार. देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवारांना डिलीट पदवी. चंद्रपुरातील गोंडवाना विद्यापीठ करणार सन्मान. 30 लाखांवरील आर्थिक गुन्ह्यामध्ये आता ईडीची कायदेशीर कारवाई. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागामध्ये 30 लाख रुपयांवरील गुन्ह्यामध्ये ईडीची सुमोटो कारवाई. समीर वानखेडेंवर गुन्हा दाखल केल्यानंतर ईडीनं एनसीबीच्या 2 अधिकाऱ्यांचा जबाब नोंदवला. अटकेनंतर आर्यन खानला एनसीबी कार्यालयामध्ये आणल्याचं सीसीटीव्ही गायब. सूत्रांची माहिती. दिल्लीच्या शेतकरी आंदोलनामध्ये नक्षलवाद्यांचा सहभाग. महाराष्ट्र नक्षलविरोधी पथकाची माहिती. आंदोलन पेटून हिंसाचार करायचा नक्षलवाद्यांचा प्लॅन. आयजी संदीप पाटलांची प्रतिक्रिया. इलेक्टोरल बॉन्ड्स योजना सुप्रीम कोर्टानं फेटाळली. इलेक्टोरल बॉन्ड्स योजनेमध्ये आरटीआयचं उल्लंघन. बॉन्ड्सच्या रकमेची माहिती घेण्याचा सामान्यांना अधिकार. कोर्टाचं मत. एकनाथ शिंदेच्या दौऱ्याआधी स्वाभिमानी संघटना आक्रमक. एकनाथ शिंदेना काळे चेंडे दाखवण्याचा राजू शेट्टींचा इशारा. उसाला जादा हप्ता अद्याप न मिळाल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. नाशिकच्या येवल्यामधील सुरेगावमध्ये मराठा समाजाकडून रास्ता रोको. छत्रपती संभाजीनगरला जाणारा रस्ता मराठा समाजानं अडवला. जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाजाचं आंदोलन. धाराशिवच्या सांजा गावामध्ये मराठा बांधव आक्रमक. बैलगाडी दुचाकी घेऊन धाराशिव शहराकडे कूच.
बेमुदत धाराशिव शहर बंदची घोषणा. मराठा समाजासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मोठं काम केलं. जरांगेंच्या आंदोलनावर खासदार श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया. तर मराठा आरक्षणाचा कायदा करण्यासाठी जो वेळ लागेल तो लागणारच, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. जरांगे पाटलांनी संविधान आणि आरक्षणाचा अभ्यास करावा. चुकीच्या पद्धतीनं काही होणार नाही, भाजपचे नेते परिणय फुकेंचा जरांगेंना सल्ला. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीचे विभागीय आयुक्त आणि राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. कुणबी नोंदी शोधताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश. काही आमदार आमच्या परवानगीनं बैठकीला अनुपस्थित राहणार. हंबर्डे जवळगावकर येणार नाहीत, मतदानाला येतील, नाना पटोलेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणि आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री शिंदेंची नक्कल केली आहे. मुख्यमंत्री शिंदेंची नक्कल करत आदित्य ठाकरे यांनी टीकास्त्र डागलंय. दाढी खाजवत आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री शिंदेंची नक्कल केली. त्यांना तुम्ही कधी आले ना जळगावमध्ये, विचारा की तुम्ही कधी दिल्लीसमोर ताठमानेने विचारणार आहात आमच्या हक्काचे पैसे आम्हाला परत द्या. त्यांचं उत्तर माहिती काय असेल? नाही, त्यांचे पैसे त्यांना मिळालेत, राज्याचे पैसे कधी आणणार ते नाही. त्यांना तुम्ही विचारलं ना, उत्तर हेच असेल त्यांचं. कधी इथे कधी इथे, पण कधीही महाराष्ट्रासाठी काही मागितलेलं नाही. कारण मेहरबानी त्यांची दिल्ली सरकारची यांच्यावर एवढी आहे, जे काही खोके असतील, जे काही धोके असतील, सगळे देण्यासाठी मदत झालेली आहे. आणि म्हणून आज आपण पाहताय की आपल्या सरकारची हिंमतच नाही केंद्र सरकारला विचारायला की महाराष्ट्राचे जे हक्काचं आहे ते आम्हाला परत द्या. आणि या बातमीचा वेळ झाली आता इथेच थांबण्याची. मात्र जाताना पुन्हा एकदा महत्त्वाची आठवण बघायला विसरू नका. अगदी थोड्याच वेळात 8 PM स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादी दादांचीच नार्वेकरांचा शिक्का, पण दोन्ही गटाचे आमदार पात्र कसे, फक्त tv9 मराठीवर. को पावर्ड बाय सैनिक 710 असली वॉटरप्रूफ प्लाय. प्रस्तुत करता कॉटन किंग. कॉटन किंगचा डिस्काउंट सेल 18 फेब्रुवारी पर्यंत. माझी क्लिअर निवड. क्लिअर राहण्यात शहाणपणा आहे. विमान प्रवासाचे दर महागणार. मार्च अखेरपर्यंत मुंबईतून 100हून अधिक विमानांचं उड्डाण रद्द. मुंबईतून उड्डाण होणाऱ्या विमानांचे तिकिटाचे दर किमान 20% वाढ होण्याची शक्यता. मुंबईतील स्मशानभूमी होणार प्रदूषणमुक्त. पालिका राबवणार प्रदूषण नियंत्रण प्रकल्प. प्रकल्पासाठी 1716 कोटींची तरतूद. मुंबई पुणे नागपूर रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांमध्ये वाढ. रेल्वे गाड्यांच्या फेऱ्या मे महिन्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय. अटल सेतूवरून महिनाभरामध्ये धावली 8,13,000 वाहनं. महिनाभरामध्ये केवळ 13 कोटींचा महसूल जमा. MMRDAकडून चिंता व्यक्त. मध्य रेल्वेच्या कल्याण ते बदलापूर स्थानकादरम्यान 3ऱ्या-4थ्या मार्गाला गती मिळणार. मुंबई रेल्वे विकास महामंडळानं प्लॅटफॉर्मसह इतर बांधकामाकरता मागवल्या निविदा. नवी मुंबईच्या APMC बाजारामध्ये दिवसाला 20 ते 25 गाड्या आंब्याची आवक. सध्या आंब्याच्या एका पेटीला 3,000 इतका भाव. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, देवगडमधून आंब्याच्या पेट्या दाखल. पुण्यामध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारी यंत्रणा सज्ज. मतदारांसाठी मदत क्रमांक जाहीर. नव्या मतदारांना नाव नोंदवता येणार. मुंबईमध्ये रेल्वे गाड्यांमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ. विनातिकीट प्रवाशांकडून 100 कोटींची दंड वसुली. सोलापुरात CBSE बोर्ड परीक्षेवर मनसे विद्यार्थी सेनेचा आक्षेप. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी सुट्टी न दिल्यानं मनसे विद्यार्थी सेना आक्रमक. पेपर बंद पाडण्याचा इशारा. रत्नागिरीमधल्या खेड शहर आता पूरमुक्त होणार. जगबुडी नदीमधील गाळ काढण्यासाठी राज्यासह केंद्राची परवानगी. 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर. मराठा समाजाकडून येवल्यामध्ये कडकडीत बंद. बाजार समितीमध्ये शुकशुकाट. जरांगे पाटलांच्या दीर्घायुष्यासाठी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये रुद्राभिषेक. संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून रुद्राभिषेक. चंद्रात गॅस शेगडी दुरुस्तीच्या दुकानामध्ये 2 सिलेंडरचा स्फोट. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. आगीमध्ये दुकान पूर्णतः बेचिराग. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्लास्टिक मुक्त करण्यात वन विभाग अपयशी असल्याचं समोर.
जांभरुडोहमध्ये नयनतारा हा वाघाचा बछडा प्लास्टिकची बाटली तोंडामध्ये धरून जात असल्याचा व्हिडिओ समोर. नाशिकच्या मनमाडमधील नाग्या साक्या धरण कोरडं पडल्यानं परिस्थिती गंभीर. सध्या जिल्ह्यामधील 24 पैकी 2 धरणं पूर्ण कोरडी पडली. उन्हाळ्यामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता. भंडाऱ्यामध्ये चिन्नोर तांदळाला भौगोलिक नामांकन म्हणजेच GI टॅगिंग प्राप्त. आता जगभरात चिन्नोर तांदूळ भंडारा चिन्नोर नावानं ओळखला जाणार. साताऱ्यामधल्या कराडाच्या विकासासाठी 50 कोटींचा निधी मंजूर. लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नांमधून निधी मंजूर. पुण्यामध्ये जानेवारी महिन्यात मालमत्तांच्या विक्रीमध्ये मोठी वाढ. जवळपास 17,785 मालमत्तांची विक्री. यात 70% निवासी मालमत्ता असल्याची माहिती. पिंपरीमध्ये महापालिकेची अनधिकृत होर्डिंगवर कारवाई. शहरातील 1100 जाहिरात फलकधारकांना पालिकेची नोटीस. मुंबई महापालिकेवर आता दहिसर भाईंदर रस्त्याचा भार. MMRDA कडून निधी देण्यास असमर्थता. पालिकेवर जवळपास 3.5 कोटींचा खर्च पडणार. मुंबई पसंतीच्या वाहन क्रमांकामधून 41 लाखांचा महसूल जमा. वडाळा RTO कडे मागील 6 दिवसामध्ये 234 अर्जदारांकडून 41,73,000 रुपयांचा महसूल जमा. सांस्कृतिक महोत्सवाची कोकणवासियांना तिसऱ्या दिवशी भुरळ. कोळी लावणी नृत्यावर लसिकांचा ठेका. बुलडाण्याच्या खामगाव तालुक्यामधील 1300 रामभक्त अयोध्येसाठी रवाना. भारतीय रेल्वेकडून रामभक्तांसाठी आस्था ट्रेन धावली. डीजे मुक्त शहरासाठी नूतन पोलीस आयुक्तांचा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दणका. शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये डीजे लावत प्रात्यक्षिक. क्षमतेपेक्षा जास्त आवाजाचे डीजे लावल्यास कठोर कारवाई होणार. पुण्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील 1344 रामभक्त रामलल्लाच्या दर्शनासाठी विशेष रेल्वेनं अयोध्येकडे रवाना. या भाविकांमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि हडपसर परिसरातील भाविकांचा समावेश. नांदेड अयोध्या आस्था रेल्वे भुसावळ स्थानकातून रवाना. राम नामाच्या जयघोषामध्ये हजारो भक्तांचा अयोध्येकडे प्रस्थान. अहमदनगरमध्ये दिव्यांग मुलांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन. व्हॅलेंटाईन डे निमित्त साई धारका सेवा ट्रस्टचा अभिनव उपक्रम. साताऱ्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान सप्ताहाचा समारोप. महिनाभरामध्ये अनेक जनजागृती रॅलींसह विविध उपक्रम पार. चंद्रपुरात दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांवर पोलिसांचा दंडुका. स्थानिक गुन्हे शाखेची मद्यपींवर कारवाईची मोहीम. नाशिकच्या सिन्नर तहसील कार्यालयासमोर आदिवासींचं आमरण सुरू. जमिनी नकळतपणे बळकावल्याचा आरोप. वाशिममध्ये संत सेवालाल महाराजांच्या 285व्या जयंतीचा उत्साह. धर्मगुरू महंत महाराजांच्या वतीनं शोभायात्रेचं नियोजन. पारंपरिक वेशभूषेमध्ये बंजारा बांधवांचा सहभाग. साताऱ्याच्या जांभुळणीमध्ये मेंढ्यांच्या कळपावर लांडग्याचा हल्ला. 15 मेंढरं आणि 4 शेळ्यांची पिल्लं ठार. मेंढपाळाचं सुमारे 1.5 लाखांचं नुकसान. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये विद्युत पुरवठा करणारी डीपी अनेक दिवसांपासून खुल्या अवस्थेत. मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता. ग्रामस्थांकडून उपाययोजना करण्याची मागणी. विमान प्रवासाचे दर महागणार. मार्च अखेरपर्यंत मुंबईतून 100हून अधिक विमानांचं उड्डाण रद्द. मुंबईतून उड्डाण होणाऱ्या विमानांचे तिकिटाचे दर किमान 20% वाढवण्याची शक्यता. मुंबईतील स्मशानभूमी होणार प्रदूषणमुक्त. पालिका राबवणार प्रदूषण नियंत्रण प्रकल्प. प्रकल्पासाठी 1,716 कोटींची तरतूद. मुंबई पुणे नागपूर रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांमध्ये वाढ. रेल्वे गाड्या इन असोसिएशन विथ घर बुलाए जल्दी एव्हरेस्ट गरम मसाला. पतंजलि केश कांति हेयर एक्सपर्ट ऑयल. बालों की अनेक समस्याओं का एक आयुर्वेदिक समाधान. प्रस्तुत करता राजयोग पेंट्स. खुशियाँ आपकी, रंग हमारे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा. संख्याबळाच्या आधारावर राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा निकाल. शिवसेनेच्या निकालाची पुनरावृत्ती. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे आमदार पात्र. विधानसभा अध्यक्षांचा मोठा निर्णय. राष्ट्रवादीच्या निकालाबाबत माहिती नाही. सविस्तर माहिती घेतल्यानंतर निकालावर बोलणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची निकालावर प्रतिक्रिया. निकालात 10व्या सूचीचा पूर्णपणे वापर. कुठलाही असंवैधानिक निकाल नाही. राष्ट्रवादीच्या निकालावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मत. राहुल नार्वेकर धृतराष्ट्राच्या भूमिकेत. कायद्याची पायमल्ली कशी करायचे हे नार्वेकरांकडून शिकावं. जितेंद्र आव्हाड यांची टीका. विधिमंडळ पक्षाच्या आधारावर राजकीय पक्ष देण्याचा निर्णय अयोग्य. नार्वेकरांच्या निकालावर जयंत पाटलांची प्रतिक्रिया. तर कुणालाही अपात्र न करणं हा मध्यम मार्ग असल्याची देखील टीका. नार्वेकरांच्या निकालाचा अभ्यास करून शरद पवार उद्या बोलणार. शरद पवारांची उद्या पत्रकार परिषद. जयंत पाटलांची माहिती.
अपात्रतेसंदर्भातील विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता. जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांचे संकेत. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचं स्वागत. नार्वेकरांनी कायद्याला आणि घटनेला धरूनच निकाल दिला. अनिल पाटलांची प्रतिक्रिया. नार्वेकरांचा निकाल हा शतकातील सर्वात किरकोळ निर्णय. निकालामध्ये कसलाही अभ्यास नाही. हा निकाल चुलीत घाला. राऊतांची संतप्त प्रतिक्रिया. विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस. नागपूर, बुलढाणा, हिंगोलीमध्ये अवकाळी आणि गारपिटीचा मोठा फटका. तर वाशिममध्ये पावसानं शेतमाल वाहून गेला. प्रेजेंटेड बाय राजयोग पेंट्स. खुशियां अब की, रंग हमारे. को प्रेजेंटेड बाय एहसास उत्तम खाने का. को प्रेजेंटेड बाय सैनिक 710 असली वाटरप्रूफ प्लाई. पावर्ड बाय जब घर अपग्रेड हो करना 99 एकड़ से ही पूछना. नमस्कार, मी सागर जोशी. tv9 मराठीच्या 8 PM स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस कुणाचा आणि आमदारांच्या अपात्रतेवर विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकरांनी निकाल दिलाय. निवडणूक आयोगानंतर आता नार्वेकरांनी पक्ष अजित पवारांनाच देऊ केलाय. तर पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरले आहेत. पाहूया या निकालासंदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादी कुणाची तसंच आमदारांच्या अपात्रतेवर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिलाय आणि शरद पवार गटाला झटका देत मूळ राजकीय पक्ष म्हणून अजित पवार गटालाच मान्यता दिली आहे. तर शिवसेनेप्रमाणेच कोणत्याही गटाचे आमदार अपात्र केले नाहीत. राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना मिळाला आणि शरद पवारांना जबर धक्का बसला. तर दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरलेत आणि अजित पवार गटानं जल्लोष केला. संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन